मैं आज के सम्माननीय अतिथि डॉक्टर दिलीप जी मालखेड़े, कुलगुरु संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय अमरावती और सभी गणमान्य अतिथियों से विनती करता हूँ कि वह मंच पर विराजमान हो जाए। मैं सभी से विनती करता हूँ कि वह अपना स्थान ग्रहण करें। मैं गणमान्य अतिथियों से विनती करता हूँ कि वह अपना स्थान ग्रहण करें। श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल द्वारा संचालित डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एजुकेशन, कॉलेज ऑफ इंजीनियरिंग टेक्नोलॉजी और संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय अमरावती, इनके संयुक्त विद्यमान से एक दिवसीय अवेयरनेस जागरूकता कार्यक्रम का यहाँ पर आयोजन किया जा रहा है। इस कार्यक्रम का विषय नेशनल एजुकेशन पॉलिसी 2020 एंड चॉइस क्रेडिट बेस्ड सिस्टम। आज के इस कार्यक्रम का उद्घाटन के लिए हम लोग यहाँ पर एकत्रित हुए हैं। आज के इस कार्यक्रम के अध्यक्ष पद्मश्री प्रभाकरराव जी वैद्य साहब, प्रधान सचिव श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल अमरावती। आज के इस कार्यक्रम के उद्घाटक डॉक्टर दिलीप जी मालखेड़े, कुलगुरु संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय अमरावती। आज के कार्यक्रम के सम्माननीय अतिथि डॉक्टर माधुरी चेंडके, सचिव श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल अमरावती। डॉक्टर श्रीकांत जी चेंडके, उपाध्यक्ष श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल अमरावती। डॉक्टर अनंत मराठे, प्राचार्य कॉलेज ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी अमरावती। डॉक्टर अजय पाल जी उपाध्याय, प्राचार्य डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एजुकेशन अमरावती और वाइस प्रिंसिपल श्री डॉक्टर श्रीनिवास देशपांडे। और इस यहाँ पर उपस्थित सभागृह में सभी गणमान्य अतिथियों का मैं यहाँ पर शब्द सुमन से स्वागत करता हूँ। सबसे पहले माँ सरस्वती माँ, संत गाडगे बाबा, स्वर्गीय अंबादास पंत वैद्य, इनके प्रतिमा को मैं विनम्र अभिवादन करता हूँ। और आज के सभी सम्माननीय अतिथियों से मैं विनती करता हूँ कि माँ सरस्वती माँ, संत गाडगे बाबा और स्वर्गीय अंबादास पंत वैद्य, इनके प्रतिमा को पुष्पांजलि अर्पित करें। पुष्पांजलि अर्पित हो रही है और दीप प्रज्वलन वहीं पर होगा। पुष्पांजलि और दीप प्रज्वलन। माँ सरस्वती माँ, संत गाडगे बाबा और स्वर्गीय अंबादास पंत वैद्य, इनके प्रतिमा को पुष्पांजलि अर्पित की जाए। दीप प्रज्वलन यहाँ पर हो रहा है। फिर से एक बार मैं सभी अतिथियों का यहाँ पर शब्द सुमन से स्वागत करता हूँ और इसके बाद संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय गीत। मैं सभी से विनती करता हूँ कि अपने स्थान पर खड़े हो जाइए। नित्यं हि विद्याचिन्तनं नित्यं च विद्यामन्थनं नित्यं हि विद्यासर्जनं नित्यं च विद्याजीवनम्।
सभी से विनती करता हूं कि वह अपने स्थान पर बैठे। मैं आज के कार्यक्रम के सम्माननीय अध्यक्ष पद्मश्री प्रभाकर राव जी वैद्य साहब, प्रधान सचिव श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल अमरावती, मैं इनसे विनती करता हूं कि वह मंच पर। श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल द्वारा संचालित डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एजुकेशन, कॉलेज ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी और संत गाड़गे बाबा अमरावती विश्वविद्यालय अमरावती इनके संयुक्त विद्यमान से एक दिवसीय अवेयरनेस कार्यक्रम का यहां पर उद्घाटन होने जा रहा है। विषय नेशनल एजुकेशन पॉलिसी 2020 एंड चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टम, राष्ट्रीय शिक्षा नीति और चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टम, इसका आज के कार्यक्रम का यहाँ पर उद्घाटन होने जा रहा है। इस कार्यक्रम के अध्यक्ष श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल के प्रधान सचिव पद्मश्री प्रभाकर राव जी वैद्य साहब, आज के कार्यक्रम के अध्यक्ष का स्वागत करने के लिए यहाँ पर आमंत्रित करता हूँ। प्राचार्य डॉक्टर मराठी सर, कॉलेज ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी, और डॉक्टर अजय पाल जी उपाध्याय, प्राचार्य डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एजुकेशन अमरावती, आज के कार्यक्रम के अध्यक्ष सम्माननीय पद्मश्री प्रभाकर राव जी वैद्य साहब, इनका वृक्ष देकर उनका सम्मान करें, उनका सत्कार करें। पद्मश्री प्रभाकर राव जी वैद्य साहब। धन्यवाद सर। आज के इस कार्यक्रम के उद्घाटक सम्माननीय डॉक्टर दिलीप जी मालखेड़े सर, कुलगुरु संत गाड़गे बाबा अमरावती विश्वविद्यालय अमरावती, मैं आज के सम्मानित अतिथियों का परिचय देने के लिए यहाँ पर आमंत्रित करता हूँ। डॉक्टर श्रीनिवास देशपांडे, वाइस प्रिंसिपल, डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एजुकेशन अमरावती, आज के उद्घाटक का परिचय है। Dr. D.T. Ingole sir, institutions and dear student friends. Now I am here to present the introduction of our Vice-Chancellor, a great personality, academician, administrator. After completing his successful tenure as advisor at AICT New Delhi, he took office as Vice-Chancellor of Sant Gadge Baba Amravati University, Amravati. He did his master's and bachelor and master's from Government College of Engineering, Amravati. So he is from Amravati. He is very our own Vice Chancellor. Obtained doctoral degree from IIT Bombay. Around 3 decade experience of teaching in higher education. During his tenure as advisor of AICTE, he has taken several
initiatives for quality improvement of technical education. He has established fully online system for funding under various AICT scheme, and it is very transparent uh, funding scheme. And also he has revamped the scholarship schemes for girl students, physically challenged students of different courses, and now scholarships are promptly disbursed like salary. So that smoothness he brought in. He's main architect of the special scheme for Northeast students, North Indian students, and many of the students of different institutions, including ours, have taken benefit of it. He started PhD program under QIP, Quality Improvement Program of AICTE. Now it is recognized as a National Doctoral Fellowship Program. He initiated the he has taken initiative in sending Indian students team for international competition abroad and brought laurel to the country. He has initiated a scheme for sending students to Canadian universities for long-term internship. He has been instrumental in organizing Smart India Hackathon in 2017-18, and now it has very well established. He worked on various consultation processes, various boards, various committees of international level. The scheme Margadarshan he set up, and our College of Engineering is a beneficiary of it. We have got good guidance under this Margadarshan scheme for facing our forthcoming NBA. He has organized 2 delegations, one in UK and another is in New York. Along with him, he has taken many faculty members of the different institutions. Again, our College of Engineering is beneficiary of it. Dr. Belorkar, I remember Dr. Belorkar, she visited UK universities. Then he has, as a teacher, he worked in College of Engineering Pune as professor and head in mechanical department, and he has brought very new schemes and advancement in that college. He is also chairman and a member of several committees of Government of India, like Study in India, Spark, India UK ranking of IITs, then committee of policy for science and technology, etc. So we have this kind of multi-dimensional person, academician, administrator, as a vice chancellor. So we are very much happy to have Dr. Malkhede sir for this inaugural function of NEP. So I request Honorable Madhurita Chenke Madam to welcome Malkhede sir. Thank you. Thank you, Dr. Thank you, Dr. Deshpande sir. मंच पर विराजमान सम्माननीय डॉक्टर हेमंत जी देशमुख, कंट्रोल ऑफ एग्जामिनेशन संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय अमरावती। मैं डॉक्टर सूर्यकांत जी पाटिल सर से मैं विनती करता हूं कि हेमंत जी देशमुख सर का पुष्पगुच्छ देकर स्वागत करें। जोरदार तालियों के द्वारा स्वागत कीजिएगा। मंच पर विराजमान डॉक्टर माधुरी चेन की सचिव श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल अमरावती। मैं प्राध्यापक अग्रवाल जी, कॉलेज ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी में अग्रवाल सर से मैं विनती करता हूं कि सर का पुष्पगुच्छ स्वागत करें। मैं डॉक्टर उदय जी मांद्रे सर से विनती करता हूं कि वह डॉक्टर माधुरी चेन की मैडम का पुष्पगुच्छ देकर स्वागत करें।
मंच पर विराजमान डॉक्टर श्रीकांत जी चेंड के उपाध्यक्ष श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल अमरावती, मैं डॉक्टर लक्ष्मीकांत खंडागड़े सर से मैं विनती करता हूँ कि वह डॉक्टर श्रीकांत जी चेंड के सर का पुष्पगुच्छ देकर स्वागत करें। मंच पर विराजमान डॉक्टर अनंत मराठी प्राचार्य कॉलेज ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी, मैं डॉक्टर रंजीत केवले सर से विनती करता हूँ कि डॉक्टर मराठी सर का पुष्पगुच्छ देकर स्वागत करें। इस आयोजन के वह कन्वीनर है। मंच पर विराजमान डॉक्टर अजय पालजी उपाध्याय प्राचार्य डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एजुकेशन अमरावती, को कन्वीनर डॉक्टर संजय जी तीरथकर से मैं विनती करता हूँ कि डॉक्टर अजय पालजी उपाध्याय सर का पुष्पगुच्छ देकर स्वागत करें। मंच पर विराजमान डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एजुकेशन के वाइस प्रिंसिपल डॉक्टर श्रीनिवास देशपांडे सर, मैं प्राध्यापिका राउत मैडम से मैं विनती करता हूँ कि वह डॉक्टर श्रीनिवास देशपांडे सर का पुष्पगुच्छ देकर स्वागत करें। थैंक यू सर। फिर से एक बार मैं सभी सम्माननीय अतिथियों का शब्द सुमन से यहाँ पर स्वागत करता हूँ और आप लोगों को मैं बता देना चाहता हूँ कि आज हमारे बीच संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय के सम्माननीय कुलगुरु डॉक्टर मालखेड़े सर यहाँ पर उपस्थित है। हम उनका श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एजुकेशन अमरावती, कॉलेज ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी की ओर से हम उनका यहाँ पर सम्मान और सत्कार करना चाहते हैं। शाल, श्रीफल और सम्मान चिन्ह देकर उनका सम्मान और सत्कार पद्मश्री प्रभाकर राव जी वैद्य साहब इनके कर कमलों द्वारा यहाँ पर होने जा रहा है। मैं सभी गणमान्य अतिथियों से मैं विनती करता हूँ कि डॉक्टर दिलीप जी मालखेड़े सर उनका शाल, श्रीफल और सम्मान चिन्ह देकर उनका सत्कार करें, उनका सम्मान करें। डॉक्टर दिलीप जी मालखेड़े सर। सभी अपने स्थान पर खड़े हो जाइए। तालियां बजती रहनी चाहिए। मैं पद्मश्री प्रभाकर राव जी वैद्य साहब इनकी विनती करता हूँ कि अपने विचार यहाँ पर प्रस्तुत करें। पद्मश्री प्रभाकर राव जी वैद्य साहब। सोमेश्वर पुरस्कार हॉलमध्ये आपण सगळेजण या ठिकाणी आला, खूप बरं वाटलं. सोमेश्वर पुरस्कारने सुद्धा खूप देशाचं काम केलं, युनिव्हर्सिटी सुद्धा काम केलं आहे. युनिव्हर्सिटी जे मोठमोठे हॉस्टेल आहे त्यासाठी पैसा त्यांनीच आणला. असा सोमेश्वर पुरस्कार त्याच्या वृत्त्यर्थ हा मोठा हॉल बांधला आहे. तो आमचा मेंबरही होता. दुसरं था स्वामी विवेकानंद, वीर सावरकर यांच्यासारखे देशभक्त, देशाला आपलं जीवन अर्पण करणारे त्यांच्या स्मृतीस अभिनंदन. आज या ठिकाणी नवीन हिंदुस्थानामध्ये नवीन शिक्षण प्रणाली सुरू होत आहे. ते कसं आहे काय नाही या प्रकारचे एकंदर व्याख्यान मला आता सुरू होणार आहे. खरं सांगता आम्ही तर अगोदरपासूनच सुरू केला आहे. डिग्री कॉलेज ऑफ एज्युकेशन नाव आहे, पण त्याच्यामध्ये
सायन्सही आहे, BCA, BCA, BBA, MSc, MCA, योगा, नॅचरोपॅथी, MA योगा, सर्व काही भरलं आहे. याला म्हणतात सर्वांगीण शिक्षण. हे अगोदरपासूनच आम्ही चालू केलं. ऑटोनॉमस असल्यामुळं आम्हाला काही कठीण नाही झालं. सहज आम्ही सुरू करू शकतो आणि ते केलं. युनिव्हर्सिटी आणि गव्हर्नमेंटने पुष्कळ त्रास दिला. अरे तुमचं नाव आहे डिग्री कॉलेज ऑफ एज्युकेशन आणि काय घेऊन बसला सायन्स, BCA, BBA, MCA, MSc हे सुरू केलं तुम्ही. तुमचं नाव आहे फिजिकल एज्युकेशन, हे कसं काय? म्हटलं बस, ज्ञानाचे दरवाजे उघडायचे आहे. नाव कोणाचंही वर असो, पण करायचं ते आजपासूनच आपण केलं आहे. सुरुवात केली. आमचे एज्युकेशनच्या पोरांना लॅबॉरेटरीचं ज्ञान मिळते, निंदाय रिसर्च चालतात, सायन्सचा उपयोग होतो. सायन्स डिपार्टमेंट आमच्याकडे आहे, त्याचे एक्सपर्ट लोक आहे, त्यांचं ज्ञान आमच्या एज्युकेशन टीचरला मिळतात, टीचरला मिळतात, मुलांना मिळतात. हे आहे नवीन शिक्षण प्रणाली. आम्ही अगोदर सुरू केला आहे. ऑटोनॉमस कॉलेज असल्यामुळं आम्हाला हे सोपं झालं. मध्ये मध्ये लोक म्हणायचे नाव आहे फिजिकल आणि तुम्ही घेऊन बसते सायन्स. म्हटलं सायन्सच्या द्वारे आमच्या फिजिकल एज्युकेशनच्या टीचरला त्याचं ज्ञान होणं हे काही पाप नाही. त्याला सर्वांगीण एकंदर स्वरूप येते. ते आम्ही केलं आहे. बसवांचे तोंड चूप बसू. ऑटोनॉमस असताना नॅक कमिटी आली, ऑटोनॉमसची लोक आले, ऑटोनॉमस स्टेटस मिळालं, A ग्रेड मिळालं. यांना युनिव्हर्सिटी द्यावी या प्रकारचं त्यांनी रेकमेंड केलं. सुरू होणार तर कोरोना सुरू झालं शिवाय प्रोग्राम रद्द झाला. ते धरून ही युनिव्हर्सिटी झाली असती. आता ऑटोनॉमस कॉलेज युनिव्हर्सिटीज आहे. आम्हाला तो अधिकार मिळाले आहे सिलेबस तयार करणं, परीक्षा घेणं, परीक्षेचा रिझल्ट लावणं, हे सगळं आम्हीच करतो. युनिव्हर्सिटी फक्त सर्टिफिकेट देते, त्याच्या खाली डिग्री कॉलेज ऑफ एज्युकेशन लिहिते. तेवढाच आधार आम्हाला युनिव्हर्सिटीचा. अशा प्रकारचा प्रोग्राम ऑलरेडी प्रत्यक्षात आपण आणलेला आहे, सुरुवात केली आहे. अशा स्थानी आज VCचा आशीर्वाद मिळणार आहे. व्हाईस चान्सलर ते आमचे जुने स्नेही आहेत, व्यायामशाळा जाणतात, ते प्रेम करतात. आज त्यांचा उत्साह पाहून मला उत्साह वाटला. नाही, आपले जो VC साहेब आहेत आज या ठिकाणी ते आलेत, आनंद वाटला. अशा प्रकारचं एकंदर आपण युनिव्हर्सिटीचं सुद्धा उपयोगी पडणारी संस्था आहे. अमरावती विद्यापीठ सुरू असताना त्या ठिकाणी कोणीच नव्हतं त्यांना साथ देणारे. तेव्हा KG देशमुख होते व्हाईस चान्सलर. त्यांना सगळ्या प्रकारचं साथ या व्यायामशाळेने केलेला आहे. 1-2 वर्ष झाले अमरावती विद्यापीठ इंडियाला माहीत नव्हतं, तेव्हा शेखावत शारीक्षणाचे डायरेक्टर होते युनिव्हर्सिटीचे. त्यांना म्हणतं तुम्ही घ्या ऑल इंडिया क्रिकेट, ऑल इंडिया बास्केटबॉल. त्यांनी इथे ऑर्गनाईज केलं आणि त्यांना छत्रपती अवॉर्डही मिळालं. तेव्हा अमरावती विद्यापीठाचं नाव पूर्ण हिंदुस्थानात झालं थोडक्यामध्ये, थोड्या वेळा. अशा तऱ्हेचा इतिहास आपल्या अमरावती विद्यापीठाचा आहे. अमरावतीला विद्यापीठाला आम्ही साथ देणारे सुरुवातीपासूनच जाऊ, हे आपल्याला माहीत असलंच. या प्रकारे ही शाळा, ही व्यायामशाळा, फिजिकल कॉलेज नेहमी समोर सेवा करण्यासाठी असते आणि करत राहू. VC साहेब, तुमच्या मागे मी खंबीर उभे आहोत. आपला नाराज आहे, करते रहो देखा जाएगा. याप्रमाणे आपला नारा दुसराही आहे, आगे बढो सबसे आगे बढो. आपली युनिव्हर्सिटी समोर जाईल
या क्षेत्रामध्ये सुद्धा मी तुम्ही लोकांनी माझे जे 2 शब्द ऐकला त्याबद्दल आभारी आहे आणि अरुणाजींनी मला जो एकंदर 2 शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल तुमचा आभारी आहे. नमस्ते, जय हिंद. हे बी इकडं. धन्यवाद पद्मश्री प्रभाकर राव जी वैद्य सर। आप लोगों को पता है कि सर का जोशपूर्ण यहाँ पर विचार सर ने यहाँ पर प्रस्तुत किए। मैं सर का यहाँ पर तहे दिल से आभार व्यक्त करता हूँ। हम उसके बाद में स्वागत प्रभाषण एवं कार्यक्रम का प्रास्ताविक करने के लिए इस आयोजन के कन्वीनर डॉक्टर अनंत मराठे, प्राचार्य कॉलेज ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी, मैं मराठे सर से विनती करता हूँ कि स्वागत प्रभाषण एवं कार्यक्रम का प्रास्ताविक करें। धन्यवाद पांडे सर। आजच्या कार्यक्रम की जो नवीन राष्ट्रीय शिक्षा नीती 2020 जी ॲक्सेप्ट होऊन इम्प्लिमेंटेशन सुद्धा ज्याचं सुरू झालेले आहे त्याबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे। तसंच चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम हा सुद्धा प्रत्येक शैक्षणिक क्षेत्रातल्या घटकाला स्पर्श करणारा आणि एक क्रांतिकारी ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचा शिक्षण पद्धतीत येणारा बदल, त्याबद्दल देखील सर्व घटकांपर्यंत त्याची जागरूकता निर्माण झाली पाहिजे। या उद्देशाने आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मालखेडे सर हे ज्या तळमळीने या दोन्ही गोष्टी लोकहिताच्या, विद्यार्थी हिताच्या, एकूण शैक्षणिक हिताच्या असल्यामुळे झपाटून एक पॅशननी आणि एक मिशन मोडवर त्या रीतीने करतात आहे, त्यात एक आपला खारीचा वाटावा असावा या उद्देशाने श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, आमचे अर्धव्यू उदरव्यू प्रभाकररावजी वैद्य यांच्या सहकार्याने, आशीर्वादाने आजचा आपण कार्यक्रम घेत आहोत। आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि कुलगुरू महोदय HR देशमुख महोदय, अनेक प्राचार्य, अनेक महाविद्यालयातले प्राध्यापक आणि विद्यार्थी बंधू आले, त्यांचं स्वागत शब्दसुमनांनी करण्यासाठी मी आपल्या पुढे उभा आहे। आजच्या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष पद्मश्री प्रभाकररावजी वैद्य, ज्यांच्याबद्दल महाराष्ट्र गीतातलं जर मी एक वाक्य घेतलं की विक्रम वैराग्य एक जागी नांदती, अगदी समर्पक ज्यांच्या बद्दल म्हटल्या जाईल, गेल्या 100 वर्षापासून एक मोठी ध्येय घेऊन युथ एम्पॉवरमेंट, नेशन बिल्डिंग, स्वातंत्र्य अशा मोठ्या मोठ्या ध्येयांचा एक मोठा रथ ज्यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या जवळजवळ 110 वर्षातली दुसरी तिसरी पिढी जी ओढते आहे त्याचं सक्षम नेतृत्व करणारे वैद्य सर आहेत। आज आपल्या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आणि कीनोट ॲड्रेस की एक्झॅक्टली काय त्यांचं विजन आहे, एक्झॅक्टली काय बदल येणार आहे याच्याशी आपल्याशी ओहापोह करण्यासाठी म्हणून आपल्या आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मालखेडे सर। मालखेडे सरांबद्दल मी जेव्हा पाहतो, बऱ्याच वर्षाचा आमचा परिचय आहे, असं म्हणजे ओळख आहे म्हटलं तरी मला अभिमानाने सांगेन, सर सुद्धा त्याला मान्यता देतील। जे जे उन्नत आहे, जे जे उन्नत आहे ते सगळं आपल्या इथल्या पिढीला मिळालं पाहिजे, हा मूळ पिंड आजचे आपले प्रमुख पाहुणे उद्घाटक आपले सन्माननीय कुलगुरू मालखेडे सरांचा आहे। मी आपला फॉर्मल परिचय देशपांडे सरांनी दिलेला आहे, पण सरांचं स्वागत करताना मला ते सांगण्याशिवाय राहत नाही की ज्या ज्या वेळेला सर दिल्ली ते राजधानीचं शहर, ऑल इंडिया काउन्सिल फॉर टेक्निकल एज्युकेशन, तुम्हा आम्हाला संपूर्णपणे नियंत्रण करणारी केंद्र शासनाची स्टॅच्युटरी बॉडी, म्हणजे एक ते केवढं मोठं पॉवर सेंटर होतं, तिथे जाताना सर असायच्या पूर्वीचं आमचं AICTत जाणं, सर AICTत असताना अमरावतीकरांचं AICTच्या ऑफिसला कामानिमित्त जाणं,
यामध्ये एवढा प्रचंड फरक होता की ज्या वेळेला AICTत कामानिमित्त जायचं असलं तिथे गेलं, सर कितीही कामात व्यस्त असले असं होणार नाही की तुम्हाला, ही विल एन्श्युअर दॅट यू विल फील कम्फर्टेबल. सरांच्या केबिन मध्ये अन्य काम व्यस्त असतानाही सर आपल्याला बसवून ठेवतील. अनेकदा सरांनी जेवल्या म्हणजे जसं अगत्य बघा तिथे किती वराडी अगत्य, मी आणि चेंडके सरांच्या तिथे अनेकदा जेवण सुद्धा केलेलं आहे. हा व्यक्तिगत संबंध सांभाळत असताना जशी घार आकाशात उडते तिचं चित्त पिल्लापाशी असतात म्हणतात, सर दिल्ली आणि देश विदेशात कामानिमित्त जात असताना त्यांचं विशेष लक्ष अमरावतीत करजगावात जिथे त्यांचं शालेय शिक्षण झाले त्या शाळेमध्ये भारताच्या सुपर कॉम्प्युटरचे जनक त्यांना सुद्धा घेऊन गेलं पाहिजे. जे जे उन्नत आहे, अटल टिंकरिंग लॅब सारखं अतिशय उन्नत तंत्रज्ञान जेव्हा उपलब्ध झालं ते माझ्या खेड्यातल्या शाळेत पोहोचलं पाहिजे. त्याकडे स्वतः सर आणि मॅडम जाती पूर्ण ती शाळा जी एक प्रतीक आहे खेड्यातलं, एक जिथे मी शिकलो ही अमरावती जिल्ह्यातली लहान शाळा ती सुद्धा उन्नत झाली पाहिजे. आणि आज ती इतक्या चांगल्या फॅसिलिटीज केल्या आहेत की परवा खेरडे सर सांगत होते इंजिनिअरिंगच्या मुलांना घेऊन ते टिंकरिंग लॅब पाहायला आणि तिथले रोबोटिक्स एक्सपेरिमेंट दाखवायला घेऊन गेले. सर जिथले आपल्याला, मी एक इंजिनिअरिंगचा शिक्षक असल्यामुळे मला माहिती आहे की आपल्या खेरडे सरांनाही तो अनुभव आहे, आपल्या भागातल्या महाविद्यालयांना जेवढी काय मदत करता येईल, मग ते मॉडरॉपच्या स्कीम्स असो, मार्गदर्शकची स्कीम्स असो, की ज्यांनी आपण उन्नत होणार आहोत त्या सर्व गोष्टी आपल्यापर्यंत पोचल्या पाहिजे. पर्यायी आपल्या संस्थांना, आपल्या शिक्षकांना, आपल्या विद्यार्थ्यांना त्या मिळाल्या पाहिजे. याची धडपड सर दिल्लीत असतानाही करत होते. आज तर ते आपले कुलगुरू आहे. मी त्यांचं स्वागत करताना हे सांगायचा उद्देश असा आहे की सर आता जे जे मिशन्स घेणार आहेत त्या मिशनसाठी आपल्या विभागातल्या शैक्षणिक घटकातले विद्यार्थी असो, शिक्षक असो, प्राचार्य असो, संस्था चालक असो, यांनी त्यांच्या प्रत्येक मिशनला, जसं वैद्य सरांनी सांगितलं की सर आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही तुमच्या, सर डेफिनेटली पाठीशी शब्द वापरू शकतात, पण आपण प्राचार्य लोक, प्राध्यापक लोक सरांना आश्वस्त करूया, सर तुम्ही आम्हाला केव्हाही आवाज द्या, आम्ही आहोतच. त्यामुळे मला स्वागत करताना खूप मनापासून सरांचं आनंद होतो आहे. आज आपल्या इथे HR देशमुख सर आहे. गेल्या 2 वर्षापासून परीक्षा पद्धतीत झालेले किती वेळेवर कोविडच्या कारणाने उठलेले बदल असो, तत्पूर्वीचे येणारे बदल असो किंवा यानंतर येणारे बदल असो, इतक्या 2.5-3 लाख विद्यार्थ्यांचा प्रश्न घेऊन किती त्यांच्याकडे सतत लोकांचा फ्लो असेल, किती लोकांचे फोन, किती तिथे ते डॉक्टर सारखं त्यांचं ऑफिस आहे, जाणारा तक्रारच घेऊन जातो. तिथे काही त्यांचं वावा सर खूप छान केलं, हे घ्या फुलाचा गुच्छ असं म्हणून एक्झामिनेशनच्या डायरेक्टर कडे कोणी जात नाही. पण तुमचं किती चुकलं ऑफिसला जात असतो. पण मला असं वाटतं सर्व हाऊसच्या वतीने जिथे प्राचार्यांचं प्रतिनिधित्व आहे, प्राध्यापकांचं आहे, विद्यार्थ्यांचं आहे, सरांकडे हसत मुखाने स्वागत झाल्याशिवाय राहत नाही. सर कितीही प्रश्न कोणी घेऊन गेला, कितीही गंभीर झालं असेल, कारण इंटेन्शन चांगलं आहे, कार्य करताना चुका होणार नाही असं मग ते कार्यच होणार नाही. पण झालेली चूक ऍक्सेप्ट करून त्याच्यात सोल्युशन कसं काढता येईल, समोरच्या दुःखिताचा, कारण तो ऍग्रीव्ड असतो, त्याला मानसिक दृष्ट्या कशी शांतता मिळेल, हा अनुभव जेव्हा मी कुठल्याही एक सहज व्हिजिटर म्हणून गेलेला असो, एक कमिटीतला मेंबर गेलेला असो, प्राचार्य म्हणून गेलेला असतो, जेव्हा मी त्यांच्या केबिन मध्ये बसून ऑब्झर्व करतो, त्यांच्या इथला कर्मचारी असो, विद्यार्थी असो, पालक असो, प्राचार्य असो, प्राध्यापक असो, आलेली कंप्लेंट हाकलून देणं त्यांच्या केबिन मध्ये तुम्हाला कधीच आढळणार नाही. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने सर आपलंही स्वागत करताना मला फार आनंद होतो. आज आपण जे
HVPM मध्ये तुम्हा लोकांचं स्वागत करताना, HVPM ही गेल्या अमरावतीकरांना सगळ्यांना कल्पनाच आहे, 110 वर्षापासून निरंतर एक देशप्रेमानी एका ध्येयाने प्रेरित होऊन, म्हणजे त्याग हे संस्था उभारणीचं भांडवल असू शकतं. कदाचित सर व्यवस्थापन शास्त्रातही कुठे नोंद नसेल. आपल्याला संस्था उभारणीमध्ये कॅपिटल, पैसे, मॅनपॉवर, लँड हे फॅक्टर्स ऑफ सगळे कुठल्याही संस्था आणि उभारणीसाठी असतात, हे आपल्याला निश्चित माहिती आहे. पण व्हॉलेंटरिझम आणि त्याग या दोन गुणांवर शतको वर्ष वृद्धिंगत होणारी आणि स्वतः सततच बॅलन्स शीटचा विचार केला तर निगेटिव्ह राहणारी, पण ॲसेट्स इन द फॉर्म ऑफ आउटकम, की ज्याच्यामध्ये सर आमच्या अभिमानाने सांगतात माझे 5 लाख खरं आहे. या संस्थेतून आजपर्यंत 5 लाख विद्यार्थी देशविदेशात भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये आजही HVPM चे विद्यार्थी म्हणून राहतात आणि त्यांची नातवंड सुद्धा आज शिकायला येतात. हे सर नेहमी अभिमानाने सांगतो. हे जे आउटकम आहे, आपण कुठली आउटकम बेस व्यवस्थेचा विचार केला जिथे आपण एज्युकेशन तर ओबी एज्युकेशन कडे जातोय, पण त्याग आणि व्हॉलेंटिअरिझमच्या इनपुट्सवर एवढं मोठं आउटपुट देणारी ही मित्रांनो संस्था आहे. त्यामुळे या संस्थेत आपलं स्वागत करताना आज दिवसभराच्या कार्यकाळात जर काही आमच्या ज्यांनी थोडं मोठं चुकून राहिलं तर सर्वप्रथम एक कन्व्हिनर म्हणून मी आपली आजच आगाऊ माफी मागतो. आणि ही आपली संस्था आहे, हे आपलं कार्य आहे असं म्हणून तुम्ही ते आज गोड मानून घ्यावं, ही आपल्या लोकांचं स्वागत करताना मी विनंती करतो. आज आपण हा कार्यक्रम एवढ्यासाठीच आयोजित केलेला आहे की आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे आता केवळ धोरण नसून इम्प्लिमेंटेशनच्या स्टेजला आले आहे. त्याच्यात केंद्र सरकारने काय करायचं आहे ते डेफिनेट करतील, राज्य सरकारने जे करायचं आहे ते डेफिनेट करतील, विद्यापीठ स्तरावर जे करणार आहे सरांसारखं नेतृत्व असल्यावर ते होणारच आहे. त्यापेक्षा महत्वाचं राहणार आहे एक प्राचार्य, एक संस्था चालक, एक प्राध्यापक आणि एक विद्यार्थ्याला शेवटी फायदा का. एका दिवसामध्ये जरी ह्याचं सगळं आपल्याला कळू डिटेल नसलं शकलं तरी अवेअर ज्याला म्हणतो आपण, तज्ञ लोक आहोत आपण, विद्वान लोकांमध्ये आपण मोडतो. त्यामुळे आपल्याला थोडी जरी आज दिवसभरात माहिती झाली तर आपल्याला लक्षात येईल हे किती विद्यार्थी भिमुख धोरण आहे. यामध्ये प्राध्यापकांचा फ्रॉम टीचर टू फॅसिलिटेटर, एक टीचर टू मेंटॉर, असे कसे वेगळ्या वेगळ्या रोलमध्ये आता आपल्याला नवीन रोल करायचे आहेत. आणि इव्हन युनिव्हर्सिटीच्या व्याख्येत सुद्धा आता सोशल अँगल, आउटरीच प्रोग्राम हा इव्हन विद्यापीठाच्या व्याख्येमध्ये त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ऍड केलेला शब्द आहे. त्यामुळे आपल्याला समाजासाठी कसं करायचं आहे. आपण आज विद्यापीठाचं गीत ऐकताना जे जे त्याच्यात म्हटलं होतं की गाडगे बाबा तुमचं स्वप्न पूर्ण झालं, ते म्हणत असताना प्रत्येकाच्या मनात हा विचार नेहमी येतो, झालं का खरंच प्रश्न पूर्ण स्वप्न. त्याचं उत्तर जेव्हा ही एज्युकेशन पॉलिसी आणि CBCS इम्प्लिमेंट होणार आहे त्या मार्गावर आपण निश्चित जाणार आहोत. CBCS ही येत्या जुलै पासून लागण्याची पूर्ण शक्यता आहे. त्याचा ड्राफ्ट तयार आहे, विविध प्राधिकरणांकडे जायसाठी सज्ज झालेला आहे. नेमकं CBCS मध्ये काय येण्याची शक्यता आहे, जर सगळ्या प्राधिकरणांनी ती मान्यता दिली आणि सरांच्या मिशन प्रमाणे ते जुलैत इम्प्लिमेंट होईल तर नेमका विद्यार्थ्यांना त्यात फायदा काय, शिक्षकांना कुठले बदल करायचे आहे, अभ्यास मंडळांना कुठला दृष्टिकोन ठेवून करावा लागेल, प्राचार्यांना त्यांना प्रात्यक्षिक इंटर्नशिप वगैरे देतानाच प्लॅनिंग कसं करावं लागेल, याचा उहापोह सुद्धा आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये येणार आहे. त्यामुळे आजचा कार्यक्रमाचा गॅम्बिट कॅनव्हास जरी खूप मोठा असला तरी किमान नवीन एज्युकेशन पॉलिसी आणि CBCS ची जागरूकता निर्माण होईल याची आपण खात्री बाळगूया. यानंतर आपल्याला सरांकडचं एक कीनोट मध्ये भरपूर माहिती मिळणार आहे. गुल्लाने सर आहेत जे NEP मधले बऱ्याच तज्ञ आहेत, डीन मॅडम आहेत, बाकीचे डीन येणार आहे, पॅनल डिस्कशन होणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की कृपया आपल्या सर्व शंका अतिशय मोकळेपणाने आपण जसजसे सेशन्स होतील तसे लिहून ठेवा. इथे आपण क्वेरीजचे बॉक्सेस ठेवलेले आहेत. अगदी छोटी छोटी जरी शंका असेल तर त्या क्वेरी बॉक्समध्ये आपण सतत टाकत राहा. आपल्याला त्या दिलेल्या आहेत आपल्या फोल्डरमध्ये, जेणेकरून
आपले एक्सपर्ट पॅनेलिस्ट आपल्या सर्व शंकांचं समाधान करू शकतील. मला संधी मिळाली आपल्याशी 2 मिनिट संवाद साधायची. जर मी वेळ क्रॉस केला असेल तर माफी मागतो. आपली रजा घेतो. नमस्कार. धन्यवाद डॉक्टर मराठे सर, जिन्होंने श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल के बारे में हो, संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय के बारे में हो, या फिर मंडल का इतिहास के बारे में हो, या कार्यक्रम के बारे में पूरी जानकारी दी है। श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल द्वारा संचालित डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एजुकेशन, कॉलेज ऑफ इंजीनियरिंग टेक्नोलॉजी और संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय अमरावती, इनके संयुक्त विद्यमान से एक दिवसीय अवेयरनेस कार्यक्रम का यहाँ पर उद्घाटन होने जा रहा है। आज के इस कार्यक्रम के उद्घाटक सम्माननीय दिलीप जी मालखेड़े सर, कुलगुरु संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय अमरावती। मैं आज के उद्घाटक सम्माननीय मालखेड़े सर में इनसे विनती करता हूँ कि उद्घाटन की घोषणा, उद्घाटन कर भाषण एवं कीनोट एड्रेस यहाँ पर प्रस्तुत करें। सम्माननीय डॉक्टर दिलीप जी मालखेड़े सर। नमस्कार. ज्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ऑडिबल ज्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी कुलगुरू या नात्यानं माझ्यावर आणि शिक्षक प्राचार्य या नात्यानं आपल्यावर सगळ्यांवर आलेली आहे असे संत गाडगे बाबा त्यांना आधी वंदन करतो. मंचावर उपस्थित आदरणीय पद्मश्री वैद्य साहेब, इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य माझे मित्र डॉक्टर मराठे, उपप्राचार्य डॉक्टर देशपांडे, माझे कलीग डॉक्टर हेमंत देशमुख, HUPM या संस्थेचे प्राचार्य उपाध्याय, मॅडम चेंडके, मिस्टर चेंडके, संस्थेचे इतर संस्थांचे प्राचार्य, प्राध्यापक आणि विद्यार्थी मित्र. First of all, let me thank the Principal College of Engineering HUPM for organizing such a wonderful one-day workshop, because we have undertaken a mission of implementing the recommendations of the Government of India, which have been announced in the year 2020, and now it is 2022. We have already passed more than 1.5 years. As you may know, that central government makes the policies, it goes to the states, and states also looks at the policies and they set up their own committees. Similarly, in the state of Maharashtra, another committee was set up and the committee has submitted the report. And anything that you implement requires money. We require time, requires manpower, requires other infrastructure like building and other things, laboratories. Therefore, Government of Maharashtra's recommendation, broad recommendation, is that this NEP is to be implemented in phases, and there are 3 phases Government of Maharashtra made. And first phase, of course, is the phase where there won't be much expenditure on the government's treasury, not much financial load. That's the first phase. Third phase is the phase in which a lot of money is required. And the second middle phase is the phase in which some moderate expenditure is required, and government has sought some time, they look at the time frame so that they can make the arrangements of the finances. Today is the day
where there will be many of the speakers speaking, including my colleagues sitting there, Dr. Gullane, Dr. Ingole, Dr. Kherde, my colleague Dr. Vaishali Gudde Madam, Mankar sir, our management council member. Some of them will also speak and they will participate in the panel discussion. And I'm really hopeful that today's workshop will really enrich not only you but me also. And I'm going to attend 1 or 2 lectures. I'm not running away after the inaugural talk is done. Because this is a big concept, big thing to understand. Each of the recommendation needs a lot of discussion, and implementation is not that easy. So thank you very much, Dr. Marathe sir, for giving me this opportunity. I will try to present my views. This is as you may know, this is a policy document for which a committee was set up. The feedback was sought from the society. Society gave feedback. The committee was changed. Another committee was set up. This committee was set up in the chairmanship of Dr. Kasturi Rangan. Dr. Kasturi Rangan committee submitted a report. The report was very thick, more than 500 pages. And a brief report is then submitted. This was then translated into many major languages, including Marathi, and all those reports are available for you to read. Some of the major recommendations I have just listed down. When Dr. Marathe and other people were speaking, I just noted down some of the points which I thought are very important to discuss. I will not be able to discuss in the time frame given every point in detail, but I will try to give you the broader overview. Why this education policy? Why do you need the policy at all? Number 1, let us look at the output coming out from the American university. What is the quality of the student? What does they do? The girl and the boy passing out of the American university, and many of you also must have sent your child abroad for education. What do they do? आवाज कमी जास्त होतो. Their unemployment percentage should be not more than 10%. It means 90% of the people do very well in their life. Do you disagree? Do you disagree with me? You disagree? 90% are employable. Do you now agree? You're confusing me. 90% of the students are useful, right? Coming out from the American university. UK, the same. Therefore, we send our students, Indian, children, those who can afford, to American university. UK, Canadian university, Australian university, and some European universities, and few even Japanese universities. Okay, why? Because you know that there is a guaranteed transformation possible. Now my question is, HVPM is exception. I'm talking about colleges in general which are affiliated to my university. Let us talk about BA program, Bachelor of Arts, Bachelor of Commerce. What is the percentage utility of the student who comes out of the university education after coming out from BA, after having the degree? What is the success ratio? Utility? 10%, 90%?
So 90%, 10% becomes 10%, 90%, right? It means if you are spending, as a teacher, you are spending 8 hours in the college, all your efforts are going waste? Yes or no? Your efforts are going waste. Would you like to put in your efforts where your efforts are going waste? No, you don't like. But you are doing it for the whole life. You did it. Those who have done, spent 30 years. So I would say you wasted your life because your output percentage is only 10%. It's not because of you. It is because of all of us. It is not because of my university alone. It is because of the whole ecosystem. So we need to think over why this is happening. If you as a parent would like to send your child to another good university because you expect something, don't you think that the father or the mother who is sending the child to your college also have dreams? They do have the dream, right? But we are wasting their life. So we need to look at it. Second point. So first point that I put here is employability, utility. Okay? Utility is close to 0, 10%. Second point, very alarming. Young students within the age group of 18 to 23 going to university education in America, percentage wise, they are about 80. 80% students go to university education. 20 do not go because they have other things to do. What is the percentage in India? It was 22, 23, now it is 27, 27.1 or so. It means remaining 77% don't even come to the college because they don't know anything about the college. Many of them do not know. And those who know, they know very well that even if I go, I'm not going to be getting any job. So they don't come. This is also another very alarming fact. Now this number has to increase. Now this number, 27% students going to university education is a national average. And if you look at some pockets of region like Melghat region, maybe Yavatmal, or in every district, some talukas, some pockets where there is not much awareness about education, this percentage is not even 27%, it is much below. So they don't even look at your college. Forget about taking admission. So our responsibility increases. National education policy talks about these two things. Very first thing that national education policy talks about is this, and this is what I like the most amongst all the things. One, utility of the student, employability, and enrollment or gross enrollment ratio. It is called a GER, which is 27%. In reality, in some pockets, it's not even 20%, even less than that. We need to work on these two. So we need to work on utility, we need to work on number. We need to work on quality, we need to work on quantity. And I'm very glad and really very proud, sir, and I'm very thankful to you. And I would like to mention here in this house that Dr. Malkhede has been a very, very strong supporter of us. And he has been helping us in implementing this quality aspect. What it is, he has spoken. I will also speak if time permits. It is called a choice-based credit system. Credit system is something which is internationally understood. Choice-based is choice given, choice-based. Very less compulsion. Otherwise, we have a curriculum, we have a syllabus, we give the list of this
Subjects, students have, we don't even call it a subject. आपण त्याला पेपरच म्हणतो. Paper 1, paper. बरेचसे terminology बदलल्यात. We call it now it as a course. So these papers are compulsory. Where is the choice? And where is the interest? Now the concept is student should be able to design his degree, his or her, her included in his. Okay? Student should be able to, ideally, should be able to design the degree, should be able to design the timetable. Now this is not new. This is a pretty old concept existing in India. You ask any BITS student, they will go to the computer, they will look at 9 to 10 Monday, you will pull down which courses are available. Courses means subject paper. तो म्हणेल okay, अच्छा एवढे 7 पेपर आहेत का? You will select one. Then 12 ते 1 lecture attend करेल, 12 ते 1 click, pull down, oh this, okay, and he will select and he will design the timetable as per his convenience. He will take the courses, papers, subjects as he likes. Now tell me, will the student run away from the college? If so much of freedom is there and if it is his choice, he will not run away. Correct? Therefore, this choice based is very important, and it was told to us by UGC, the regulatory body, to implement CBCS. That announcement or mandate was given in 2008. 2022 is going on. Almost 13 years over. We have been able to implement only for engineering. We have not even implemented semester system for many years. Now we have implemented. We have not done that. I do not know why. There is a resistance. But I think if your whole lifetime efforts are going waste, 90% of your efforts are going waste, then why do we go to the college? We should not go to the college. And no teacher will like, I believe, no teacher will like to go put in efforts where the efforts are going waste. Everybody would like to do good work. We have to only tell them that this is good, this is what we have to do, we have to put in little more efforts. I think if you are teachers here, you will like to do good work. No one is born here to do bad work. No one likes to do it. Isn't it? And I believe that. And therefore, I trust all my teachers. Only thing, there is a need for the dialogue. मित्रो, 2 गोष्टी करायच्यात. क्वालिटी एस्पेक्ट म्हणजे याला फक्त इंटरेस्ट क्रिएट करायचा आहे. तो विद्यार्थी धावून येईल कॅम्पसमध्ये. आजही आर्टचे विद्यार्थी सुद्धा अमुक सरांचे लेक्चर असेल तर त्या लेक्चरसाठी फक्त येतात. बस पास काढून खेड्यातून त्या सरांच्या लेक्चरला येतात. त्या सरांचं लेक्चर झालं की जातात. म्हणजे चांगल्या टीचरच्या लेक्चरला अजूनही मागणी आहे. दिस इज अबाउट क्वालिटी अँड वी आर व्हेरी होपफुल. The thing which have not been done for 10 years, which is more than a decade now, with support from Dr. Marathe and HVPM and all my colleagues, we will be able to implement in next 2.5 months. And we are determined to implement it in the coming academic year. No rolling back, no choice. No choice to give choice to students. Because we have to give choice to student. Here you have no choice. Okay? So it is almost pakka, determined. NEP talks about it. थोडक्यात एका वाक्यात सांगायचं झालं तर make your teaching interesting. That's all. And once you create interest in the student, your half of the job is done. Don't teach everything. Don't teach doesn't mean that you don't start teaching. You create interest. Tell them how to learn and they will learn. And today there are a lot of other things from where they can learn. Okay? So, I do not want you to miss any point. Number 1, GER, gross enrollment ratio. Number 2, CBCS,
Okay. Then comes innovation and startup. When accreditation committee comes, they will ask you, how many students do you have in the final year? So, sir, 240. How many are placed? You will say 120. 240, 120 placed, 50%. So your score is good. 50% placement in the campus itself is a good thing. Some colleges place as many as 90%, 80%. In some colleges, more than 100%. Because one student gets multiple employments and he has 2-3 appointment letters. He has to choose. And there are students doing exceedingly well. Here also in the college. What is the placement percentage in other colleges, non-engineering colleges? किती इंजिनिअरिंग कॉलेजचे लोक आहेत इथे? प्लीज रेज युअर हँड. आणि नॉन इंजिनिअरिंग, रिमेनिंग नॉन इंजिनिअरिंग समजू. ओके. तुमच्या कॉलेजचं प्लेसमेंट पर्सेंटेज किती आहे सांगा? आम्ही विचारच नाही केला. चूक नाही तुमची. आमच्या विद्यापीठात सुद्धा प्लेसमेंट सेलच नाही. 38 years over. It was established in 1983. आई वडील मुलाला एका गोष्टीसाठी फक्त कॉलेजमध्ये टाकतात, प्रायमरी. तसा तो चांगला माणूस झाला पाहिजे वगैरे वगैरे खूप गोष्टी असतात. पण एक गोष्ट सेंट्रल असते, त्याला नोकरी लागली पाहिजे. बरोबर आहे? मग त्या नोकरीवर आपला फोकस आहे? नाही आहे. प्लेसमेंट आहे. एनीबडी टेक्स केअर ऑफ प्लेसमेंट? नोबडी टेक्स केअर ऑफ. ॲटलीस्ट इन द युनिव्हर्सिटी no one bothered about it. We are now employing one placement officer, one assistant placement officer, and maybe one clerk to set up a unit, so that their placement is done. Somebody looks at the placement. Why did we not looked at the placement? Because we thought as long as we get the salary, it's good enough. No, but people have dreams. People have expectations from you, and we have to work on that. So that is your 50% is the performance parameter of the college in terms of placement. नवीन पॅरामीटर आहे. ते म्हणतात आम्हाला प्लेसमेंट तुम्ही सांगू नका आता. आता तुमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी स्टार्टअप किती चालू केल्यात ते सांगा. प्लेसमेंट सांगू नका. ते नोकर केलेत तुम्ही. दे आर ऑल सर्वंट्स. मालक किती आहेत? कंपन्यांचे ते सांगा. आम्ही म्हणतो हेच तर नाही आमच्याकडनं होत. तर त्यावर पण प्रयत्न करणं अपेक्षित आहे. ते एनईपी मध्ये म्हटलेलं आहे. एनईपी म्हटलेलं आहे फोकस ऑन इनोव्हेशन अँड स्टार्टअप. म्हणजे बिझनेस चालू करता आला पाहिजे. नेक्स्ट फोकस इज अगेन क्वालिटी. ओके. हाऊ डू यू डिफाईन क्वालिटी? हा शर्ट व्हाईट आहे, पण क्वालिटी ऑफ व्हाईटनेस कसं करणार? कुठला तरी एक बेंचमार्क असेल त्याला मॅच केलं पाहिजे. बेंचमार्क ओके, स्टँडर्ड मिनिमम एवढं असलं पाहिजे. तो बेंचमार्क आहे accreditation. Accreditation is the benchmark, and there are many quality parameters. Number 1, government's approval, central government's approval. ते मिळालं म्हणजे तुम्ही चालू करू शकता कॉलेज. म्हणजे तुमच्याकडे बेअर मिनिमम काही गोष्टी आहे, but that is not enough. Then comes the accreditation. Accreditation comes, teams comes and it looks at the processes, facilities, your outputs, and then they give you the grade, marks, and then you are accredited or you are not accredited, or you get some marks and you get some grade. In technical education, the system is different. Other colleges, general colleges, NAC is the another body. They are the two different bodies. And now there will be other 4-5 bodies. In addition to NBA and NAC, there will be in future, in maybe a year or two, there will be other few bodies who will be able to give you certification. They look at and they ensure that minimum quality is maintained. Why is this necessary? Why approval, UGC's approval or university's approval is not enough? Because we don't look at the quality that carefully.
they look at. But does it end there? No. Next parameter is ranking. So at national level, ranking is also looked at, and they announce top 100 colleges, top 100 technical institutes, top 200 universities, top 15 architecture colleges, top 20 pharmacy colleges, and the lists are announced every year. So there is a competition of quality. So these things are coming. I think HUPM also must be participating in national ranking. I don't know, but we have to think of that also. And NEP talks about it. So what I talked about so far, I talked about GER, I talked about the choice based, I talked about innovation. Then NEP also talks about the education in the language language of the student, language of the region, which is generally a mother tongue, so that the student is comfortable. Why is this so? Because we have switched immediately, like a electrical switch, from Marathi to English, and all of a sudden we started teaching in English. But English is something which is not really needed in every field. For example, a diploma civil engineer doesn't study up to 10th standard anything in English except the subject English. After 3 years of diploma is done, he doesn't talk in English because he has to deal with contractors, he has to deal with the laborers, and he has to deal with the government officers. It's all in Marathi. Only in English for these 3 years. How to insist? NEP talks about making it interesting. If he has been able to understand in his mother tongue, why not teach this also in Marathi or Punjabi, whichever language they are comfortable with. So this is one thing, and we are also planning to do it, planning to start education in mother tongue, which is Marathi, for our university, at least on some experimental basis. म्हणजे आपल्याला बीएससी सगळं जर आपण इंग्लिश मध्ये शिकवतो, आपण ऐकताय मुलींनो, विद्यार्थी मित्र हो, विद्यार्थीच आहेत ना की लेक्चरर्स आहेत? ओ हिंदी, are you understanding what I am saying? Some students even don't what is going on here? What is this function? Okay, fine. Mother tongue is directly linked with the progress of the country. Now there are examples. China, education in English? No. In Chinese. Progress? They are ruling the world. Japan, education in Japanese. They have ruled the world. Spain, even PhD. I attended one PhD presentation there. Asa ala to vidyarthin fought. We did not understand anything, but everybody was appreciating his presentation. All Spanish. German. Even their research papers, thesis, most of them are in. So this progress is linked with the mother tongue, education, medium of instruction. We ask the student to come and we start talking in English, start teaching it. So this progress and medium of education is strongly linked. That is what is emphasized here. And therefore, if our BSc students, at least BSc chemistry, BSc physics, if out of 3 batches, 1 batch, if we could start in Marathi, and if you are required to speak a little bit of Marathi and English combination, how does it matter? Nothing wrong in that. That is what NEP talks about. NEP also talks about skills. हाताने काही करता आलं पाहिजे बाबा त्यांना. आपण काय म्हणतो? Our paper is
explain, describe, compare. मग तो करून मग काय करतो तो? झाला, डिग्री मिळाली. काय करतो? काहीच करता येत नाही त्याला. बिकॉज यू डिड नॉट आस्क हिम टू डू एनिथिंग. त्याला लिहायला सांगितलं, भाषेच्या टीचरनी लिहायला सांगितलं, तू कविता लिही, यू राईट ए पोएम, राईट, वर्ड इज चेंज, यू सिंग ए सॉन्ग. म्युझिक वाले बरोबर करतात प्रामाणिकपणे, आपण नाही करत. परफॉर्म ए डान्स, HUPM, run, this is another verb. These verbs are very important. हे काय आहे? What is this? This is called as outcome based education. I explain the concept, then I go back to the official terminology. This is called as outcome based education. Outcome म्हणजे आपण आता जो विषय शिकवताना तो माइंड मध्ये घ्या, त्याला इमॅजिन करा. आपण जे शिकवतोय त्या मध्ये 35 ते 40 लेक्चर्स असतात. त्या लेक्चर मध्ये, इन दॅट लेक्चर, इन एव्हरी लेक्चर, what you expect the student to do after you finish the lecture, it should be clear to you first, then it will be clear to the students. आणि म्हणून मला लेक्चर सुरू होण्यापूर्वी you must tell the student that boys or girls and girls, I am going to engage this lecture for 55 minutes, but you will be able to do this after my lecture is over. You have to make a commitment. If you are clear about commitment, student will be able to clear with that, and then student will listen to you very carefully. You have to tell them in the very beginning. Professor Sukatme, who was IIT Bombay director, very renowned and respected person, used to tell, you tell the student before you start the lecture what you are going to tell them in the lecture. At the end of the lecture, you tell them what you have told them. But here I will go one step ahead. You tell them what you are going to tell them, but you also tell them what they will be able to perform at the end of the lecture. If you say, no, I will teach, but they will not be able to do anything after my lecture, then it is all futile. Then it is all wasteful exercise. Wasteful exercise for 1 hour, wasteful exercise for the another hour, wasteful exercise for the third hour, wasteful exercise for the 35 hours, wasteful semester. You agree? This should not happen in Amravati University. Why? I tell you at the end. We have to become a role model university. And university doesn't mean vice chancellor. University means all of us, including students. So, this is called as outcome based education. So, every course, एक उदाहरण देतो. डान्स वाले बरोबर करतात, परफॉर्मिंग आर्ट्स वाले बरोबर करतात. कथक असेल तर त्यांना माहिती आहे की मला 50 तासाचं कथकचं झाल्यानंतर तो डान्स करता आलाच पाहिजे त्याला. Okay, you will be able to perform the dance. Okay, there are different levels, which is called as Bloom's taxonomy. Bloom's taxonomy. Those who are writing, you can write and then you can Google. There are different levels of learning. विद्यार्थी शिकतो, वेगवेगळ्या पातळीवर शिकतो. मी मेकॅनिकल इंजिनियर असल्यामुळं माझ्याजवळ किती मिनिटं आहेत सर? अजून 10 मिनिटं नाही, पण त्यांची पण कॅपॅसिटी बघायला लागेल. एक उदाहरण देतो जे माझं आहे, पण आपल्याला समजण्यासारखं उदाहरण. आपल्या प्रत्येकाच्या गाडीत गिअर बॉक्स आहे. ओके, वी टीच गिअर बॉक्स इन द क्लास. फर्स्ट लेक्चर एका लेक्चर मध्ये होत नाही, म्हणून सेकंड लेक्चर, थर्ड लेक्चर अँड द गिअर बॉक्स इज डन. सो what we expect, the student should be able to explain how the gearbox works. Now this is one level of understanding, the one level of learning. This was the goal set की त्याला वर्किंग लिहिता आलं पाहिजे. And therefore I set a question, sir please, I request your attention for, please sir, don't look at this fan.
फॅन मध्ये काय आपण जे माइंड मध्ये असतं ते आपण तसं शिकवतो. म्हणून माइंड मध्ये जर करेक्शन केलं तर सगळं बरोबर होतं. इफ आय एम गोइंग टू द क्लास with a mindset that my student would be able to write the working of the gearbox, he will be able to write the gearbox working, but company will not take them. Then another teacher will set a goal. If there is autonomy, the another teacher has a freedom to set his own question paper, so he will teach accordingly, and then he will expect the student to dash dash dash. What is that? My student after this lecture would be able to dismantle the gearbox and reassemble the gearbox. So he has not limited his lecture or level of understanding to only the level of understanding. So a learning level is higher. Third teacher says understanding, working of it, and then assembling, dismantling is not enough. I have to place them in the company. No, thank you. I have to make a better mechanical engineer and better university, better employability, better quality of the university. So they are striving hard, putting in more efforts. Higher level of understanding. My student would be able to design the gearbox, and therefore accordingly to the teacher, while setting a question paper also, he will ask a question, maybe 2 hours, 2 hour long, one single question, doesn't matter. Autonomy gives you that freedom. If you want to use books, use books. My student would be able to design a gearbox. He will ask a question in the paper. Please design a gearbox for a car having passenger load of this much kg. Not for the truck, maybe something Maruti 800 or so. असा करेल, असा प्रश्न सेट करेल. And student will be able to then design, because he has been taught to design. He has been asked to design, and he will therefore design, and he will be employable. Next level of another teacher will say, no, designing is not enough. My student would be able to manufacture the gearbox. Now Tata will say, oh, I will go to that university where the student will be able to manufacture the gearbox. I want manufacturer. I am a manufacturer. But what the current universities are doing? Explain the working of gearbox. You understood why our students are not employed? 90%, 10%. Why 10%, 90% there? This is the difference. Why those who have sent the children there in the US, why they are spending 50 lakhs per year, 40 lakhs per year? You understood? Those who know, those who have sent, they know. So this is the difference. And another teacher will say, my student would be able to manufacture the gearbox and test it for 500 hours in the laboratory. Its endurance, whether it sustains on the very torturous track or not, and for long and continuous running of 500 hours, not non-stop. Very nice. Students are very useful. So this is just one example of a gearbox. But you can set your own examples in your own subject. The examples will change. This verb, understand, explain, assemble, disassemble, design, manufacture, and testing. These verbs are changing. If it is, say, history or accounts, BCom or computer science, you will have different verbs. Okay? Understood? This is what we are doing, and Professor Marathi is helping us in that. NEP expects us to do that. आपण जिथं सगळ्या कशासाठी बसलोय, NEP आपल्याकडून काय अपेक्षा करते? आणखी एक सगळ्यात महत्त्वाचं, हायर लेवल ऑफ लर्निंग doesn't mean higher difficulty level. Please understand. It is not. Sometimes writing the working of the gearbox is difficult than manufacturing a gearbox. Manufacturing is sometimes easy than writing. And therefore, always it doesn't mean that if you go to a higher level of learning, doesn't mean the difficulty level is increased. No. So that's sometimes very easy. Next, it talks about the faculty development training program, which we are
anyways organizing. Well, somebody read my biodata. I have done some work there and they have appreciated. Yes, indeed, we have done a good work. We have transformed the AICT कडे जो ज्या नजरेने लोक बघत होते पूर्वी, आता तशा नजरेने बघत नाही. हा जो फरक आहे तो आहे आमच्या टीममुळे आहे. त्याचं श्रेय आमच्या अध्यक्ष म्हणजे लीडरशिप असते त्यांना जाते. पण वी वेर पार्ट ऑफ द टीम. आणि हेमंत देशमुख सरांना म्हटलं त्यांचा असा हाताला स्पर्श करून की सर, दिस अमरावती युनिव्हर्सिटी ऑल्सो वी हॅव टू चेंज लाईक दिस. अँड ही हॅज touched back, is assured me of his support. So you will find, with your support, we will find a change. We will make a change in the university system. So university today has to be different after 5 years. Total transformation. Not only university campus, 5 district, education in the 5 district. That's what I mean by transforming. Then it talks of having a clear vision, mission काय असलं पाहिजे ते प्राचार्य लिहितात, त्यांचे डीन्स उपप्राचार्य लिहितात, फॅकल्टीनी ते समजून घेतलं पाहिजे. या उलट मी तर म्हणेल की फॅकल्टी सोबत बसूनच ते लिहिलं पाहिजे. म्हणजे एव्हरीबडी इज ओनिंग इट. आपल्याला काय करायचं, व्हॉट इज अवर मिशन. अक्रेडिटेशनची क्वालिटीची एक्सप्लेन करण्याची गरज नाही, पण एक उदाहरण देतो. कुवेतची लोकसंख्या 40 लाख आहे. त्यापैकी इंडियन्स 10 लाख आहेत. म्हणजे 25% कुवेतियन कोण आहेत, इंडियन्स आहेत. त्यातले बहुतांश इंजिनियर्स, बरेचसे इंजिनियर्स आहेत. त्या अनेक इंजिनियर्सला त्यांनी म्हटलं होतं प्लीज गो बॅक टू युअर कंट्री, गो बॅक. मग कोणाला म्हटलं, जे आता 2 वर्ष झाले आलेत त्यांना म्हटलं का नाही, 20-20 वर्ष ज्यांनी तिथं सेवा केली, मोठ्या कंपन्या उभारल्या, त्याचे कंपन्यांचे प्रमुख झाले, त्यांना पण म्हटलं गो बॅक. का? कारण तुमची डिग्री जी आहे ही युनिव्हर्सिटीची डिग्री आहे. ते युनिव्हर्सिटी किंवा कॉलेज ते अक्रिडेटेड नाही, NBA नाही, नॅक नाही. गो बॅक. नॅक नाही म्हणजे NBAच पाहिजे त्यांना असं. आणि काही IIT पण होते त्यामध्ये. दुबईमधून काही IITN पण परत पाठवले. IIT बिकॉज दे डोंट टेक द अक्रिडिटेशन. IITs they think that they are above par, त्याच्यामुळे ते अक्रेडिटेशन घेत नाही. मग ते आम्ही केलं पण ते सेटल झाली. पण ही अलार्मिंग चित्र आहे. का? बिकॉज क्वालिटी हॅज सो मच ऑफ सिग्निफिकन्स. वर्ल्ड वाईड देर इज ए रिकॉग्निशन ऑफ द डिग्रीज which are obtained from the colleges which are accredited, and therefore every college should go in for accreditation. Current accreditation percentage of college is close to 15%. म्हणजे 85% कॉलेजेस आपले अक्रेडिटेड नाही आहेत. नेक्स्ट इज ऑटोनॉमी. ऑटोनॉमी गिव्स फ्रीडम ऑफ, सरांनी सांगितलं, आदरणीय सरांनी, की इट गिव्स यू द फ्रीडम ऑफ रायटिंग युअर ओन करिक्युलम, सेटिंग युअर ओन कोर्स ऑब्जेक्टिव्ह. माझा विद्यार्थी काय करणं अपेक्षित आहे ते तुम्ही लिहायचंय. ती युनिव्हर्सिटी लिहू देत नाही आज. ते मी लिहून देतो, BOS चेअरमन लिहितात, ते असं लिहितात जे आपल्याला सगळ्यांना सोयीचं आहे. अनफॉर्च्युनेट पार्ट असला तरी तो खरा आहे, पण माहित नाही. आपण आता माहिती करून देतोय, ते रिराईट करायचं आहे. ते प्रोसेस चालली आहे. रिरायटिंग द होल करिक्युलम. करिक्युलम मीन्स सिलेबस, टीचिंग, लर्निंग, इव्हॅल्युएशन पुट टुगेदर बिकम्स दी करिक्युलम. हे आपण रिराईट करतोय. त्यानंतर ABC, academic bank of credit, is what I told you in the beginning. Student would be able to design his own degree. This concept will come. They will be able to design. म्हणजे हिस्ट्री मधले BA ची डिग्री असेल तर हिस्ट्री मधले फक्त काही कंपल्सरी कोर्सेस तेवढे करतील, बाकी कोर्सेस कंपल्सरी नाही ते निवडतील. त्यामध्ये जिओग्राफीचा एक विषय असेल, पॉलिटिकल सायन्सचा एक विषय असेल, एखादा हॉबी मधला विषय असेल, एखादा व्हॅल्यू एज्युकेशनचा असेल, एखादा संत गाडगेबाबांच्या विचारांचा विषय असेल, एखादा एन्व्हायरमेंटल सायन्सचा असेल, आणि हिस्ट्रीची डिग्री मिळेल तर हिस्ट्रीचं काही कंपोनंट आहेच, त्याला 60% वगैरे हिस्ट्री शिकेल असतो, पण त्याला बाकी सगळं एव्हरीथिंग इज नॉट कंपल्सरी. नंतर इंडियन नॉलेज सिस्टम. भारत एवढा समृद्ध देश आहे आणि आपल्याचकडे इतकं नॉलेज आहे, वेदांमध्ये आहे आणि इतर किती लोकांनी लिहिलंय, त्याचं नॉलेजची कल्पना विद्यार्थ्यांना नाही. ते नॉलेज पण देण्याच्या बाबतीतली आपल्याला गरज आहे.
त्यानंतर ही टॉक्स अबाउट क्वालिटी टाइप्स ऑफ युनिव्हर्सिटीज. त्यावर आपण मी जास्त बोलणार नाही. टाइप्स ऑफ युनिव्हर्सिटीज म्हणजे आता सगळे युनिव्हर्सिटीज म्हणतो आपण, पण ती क्वालिटी ऑफ युनिव्हर्सिटी म्हणजे कॅटेगरायझेशन केलेलं आहे. टाईप 1 युनिव्हर्सिटी, टाईप 2 युनिव्हर्सिटी, टाईप 3 युनिव्हर्सिटीज. यामध्ये फरक काय? तुमचा जो क्वालिटी अक्रेडिटेशनची जी आहे, ज्यांना खूप जास्त मार्क आहेत, त्याकडे युजीसी युनिव्हर्सिटी वारंवार इन्स्पेक्शन करून करून त्रास देणार नाही, बिकॉज यू हॅव प्रूव्हन युअर क्वालिटी. म्हणजे रेग्युलेटरी रोल हा कमीत कमी आहे. 5 वर्षांनी येऊ, 10 वर्षांनी येऊ, बिकॉज यू हॅव प्रूव्हन यू आर ट्रस्ट वर्दी. दिस इज वन. सेकंड, त्यांच्याकडे खूप इन्स्पेक्शन होणार, म्हणजे थर्ड. आणि मध्ये एक कॅटेगरी ज्यांच्यामध्ये मॉडरेट होईल. ही एक कॅटेगरायझेशनची मेथड झाली. दुसरी एक कॅटेगरायझेशनची मेथड अशी आहे, there are only teaching universities where only teaching will happen and very less of research will happen. आता काय करतो आपण? सगळ्यांना कॅस्टमध्ये प्रोफेसर व्हायचं आहे, पब्लिकेशन दाखवा. तुम्ही पण पब्लिकेशन दाखवा, तुम्ही पण दाखवा, तुम्ही पण दाखवा. कोणत्या युनिव्हर्सिटीज असतात तुम्ही पण दाखवा. सगळ्यांनी सारखं दाखवायचं. अरे पण बाबा, माझ्याकडे तर मी बीएच शिकवतो ना, पण मला आता आय एम नॉट सपोज टू डू रिसर्च. पण त्याला तेच बघतो आपण. पण ते कॅटेगरायझेशन केल्यानंतर ते चेंज होईल. There are research intensive universities where research should happen very intensively. There should be another class of universities where teaching should be done very intensively and less research, and moderate will do the both. Udaharan IISc, Indian Institute of Science. They don't have BTech program. All IITs have. They have only masters and PhD program. For last 50 years, research intensive university. Focus is research. IIT Bombay, Delhi, research and teaching both. And some maybe Amravati University is teaching intensive university. Very less research. पण नॅक येते तर सगळ्यांना सारखंच विचारते. आज ते कॅटेगरायझेशन झालं नाही तर ते होणार. अजून एक मुद्दा, युनिव्हर्सिटी कुठली असो, कॉलेज कुठलंही असो, त्याचा रेग्युलेटरी रोल खूप असतो. युजीसीचे रूल्स, युनिव्हर्सिटीचे इन्स्पेक्शन्स, हे आता कमी होईल. इन्स्पेक्शन्स कमी होतील. मग काय होईल? अजून आमच्याकडे रेग्युलेटरी बॉडीज बघितलं तर युजीसी इज देअर, एआयसीटी इज देअर, युनिव्हर्सिटी ग्रांट्स कमिशन, ऑल इंडिया काउन्सिल फॉर टेक्निकल एज्युकेशन. Then comes National Council for Teacher Education for B.Ed. Then for law, there is Bar Council of India. Then Pharmacy Council of India. Then Architecture Council of India. Then Veterinary Education, they have a different council. Nursing Council of India. Medical Council of India. Then comes and many councils. And out of three, 2 are major: technical, AICT, and UGC. These 2 are major. Even for faculty promotion, in the same campus, we have some AICT approved programs, some UGC approved programs. इकडे पण प्रोफेसर करायचंय, इकडे पण प्रोफेसर करायचंय, इकडे पण प्रोफेसरला असिस्टंट प्रोफेसर म्हणून रिक्रूट करायचंय, इकडे पण करायचंय. दोघांचे रूल्स वेगळे, क्वालिफिकेशनचे रिक्वायरमेंट्स वेगळे आहेत. कॉन्फ्लिक्टिंग सिच्युएशन होतं. AICT म्हणते असं करा, UGC म्हणते तसं करा. मग कुणाचं ऐकायचं? हे खूप कॉन्फ्लिक्टिंग झालेलं आहे. तर देअर विल बी वन रेग्युलेटर कॉल्ड एज HECI, हायर एज्युकेशन काउन्सिल ऑफ इंडिया. सो देअर विल बी वन पर्सन सिटिंग. त्याच्या खाली 4 पिलर आहेत. 4 पिलर, प्रत्येक पिलरला एक हेड असणार आहे. त्या 4 पिलरचं काम काय? एक, काय शिकवायचं, कसं शिकवायचं, टीचरचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे, रिक्रुटमेंट नॉर्म्स कसे असले पाहिजे, कोर्सचं ड्युरेशन किती असलं पाहिजे, हे नॉर्म्स अँड स्टँडर्ड ठरवणारी एक बॉडी आहे, एक व्हर्टिकल. दुसरी बॉडी आहे ती क्वालिटी बघेल, अक्रेडिटेशन, NBA, नॅक आणि अजून 3-4 जे येणार आहेत. ते सोसायटी फॉर्म झालेली आहे, त्या सोसायटीच्या अंडर हे व्हर्टिकल्स अजून कंपन्या येणार आहेत. ते अक्रेडिटेशनसाठी येतील, नॅक सारखंच. ते आल्यानंतर आपण बोलू डिटेलमध्ये, पण ते आता विचारात आहे. तर ती एक दुसरं व्हर्टिकल झालं. पहिलं काय झालं? नॉर्म्स अँड स्टँडर्ड्स ठरवणारी, त्याला एक चीफ. दुसरं क्वालिटी म्हणजे अक्रेडिटेशन, दॅट इज वन. थर्ड इज अप्रुव्हल देणारी बॉडी. आणि चौथी आहे फंडिंग देणारी.
आज UGCच अप्रुव्हल देते, तेच रिसर्च ग्रँट देते, मेजर रिसर्च प्रोजेक्ट, मायनर रिसर्च प्रोजेक्ट तेच देतंय. तुमचं UGCचे काही स्कीम असली तेच देतंय. कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनचं सेंटर ओपन करायचं तेच देतंय. HRDC मध्ये फंडिंग करायचंय तेच देतंय. फंडिंग आणि असं कॉन्फ्लिक्टिंग व्हायला लागलं. सो देर इज नॅशनल रिसर्च फाउंडेशन. बजेट इज ऑलरेडी अप्रूव्ड इन द लास्ट बजेट. ती बॉडी असणार आहे. तर 4 अप्रुव्हल आणि कॉलेजेसला पॉवर असणार आहे जास्त. म्हणजे फार फार वारंवार इन्स्पेक्शन करणार नाही. वारंवार इन्स्पेक्शन करणार नाही. वेबसाईटवर मात्र तुमची सगळी माहिती द्यायची. आज आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये अनेक कॉलेजेस आहेत. कॉलेजला वेबसाईट नाही, वेबसाईटच नाही. कोण प्राचार्य आहे माहीत नाही, कोणते प्रोग्राम तिथे चालतात माहीत नाही. पण वेबसाईट असली पाहिजे आणि तिथे त्यांचं मॅन्डेटरी डिस्क्लोजर ज्याला म्हणतो ते किंवा अकॅडमिक ऑडिटचा फॉर्म तो तिथे असला पाहिजे. त्यामध्ये कॉलेजमध्ये काय आहे, कोण आहे, किती आहे हे सगळी माहिती पाहिजे. पब्लिक डोमेन मध्ये ती जर खोटी निघाली, इन्स्पेक्शन नाही पण ती जर खोटी निघाली आणि त्याची जर कोणी तक्रार केली की मग विद्यापीठाशी गाठ आहे. टर्मिनॉलॉजी वापरली त्यांनी, लाईट बट टाईट. माहित आहे, लाईट बट टाईट. सो इनिशियली इट इज लाईट, नो इन्स्पेक्शन, बट इफ यू आर कॉट then it is very tight. University or college will be closed, very stern action. With this, I would like to close my talk. And as Professor Sukhatme suggested, you tell them in the beginning what you are going to tell them, and at the end you tell them what you have told them. So I will quickly revise what I told you. So number one, we have talked about the इक्विटी अँड इन्क्लुजन. इक्विटी अँड इन्क्लुजन म्हणजे 27% नाही आपण तर त्यांना इन्क्लूड करा जे वंचित आहेत शिक्षणापासून काही कारणामुळं. हृदयस्पर्शी घटना माझ्या आयुष्यात आली ती सांगतो मग थांबेल. 28 महिलांचा एक कार्यक्रम आमच्या संत गाडगेबाबा अध्ययन केंद्रात झाला. त्या महिला सगळ्या विधवा महिला किंवा अशा महिला ज्यांच्या मुलांनी आत्महत्या केली किंवा नवऱ्याने आत्महत्या केली. त्यांना त्या नाम फाउंडेशन, नाना पाटेकर आणि अनासपुरे त्यांच्या त्या फाउंडेशनने 25,000 चेक दिले. आम्ही त्यांना ते वितरित केले. आणि त्यांचं बॅकग्राऊंड मी बघितलं, आर्थिक बॅकग्राऊंड. त्यांना 25,000चं फार महत्व होतं. 25,000 आणि आपल्यापैकी बरेच टीचर 25,000 बहुतेक खिशात जरी नसले तरी म्हणजे 25,000 क्विकली मॅनेजेबल असतात. इतका मोठा तफावत आहे समाजामध्ये, आपल्यामध्ये खरा समाज. त्यांनी आत्महत्या का केली? आर्थिक अडचणीमुळे. पैसा नव्हता, कर्ज झालं, विचार वाढले, गुंतागुंत झाली, सुचली नाही, समजलं नाही काय करावं, आत्महत्या केली. तरुण मुलं. 25,000 रुपये दिली आम्ही. असं वाटत होतं की काय करतोय आपण. त्यांचे मुलं शिकले असते, कॉलेजमध्ये आले असते, कॉन्फिडन्स वाढला असता, तुमच्या सहाय्याने कॉन्फिडन्स वाढला असता, तुमच्या सोबत राहिले असते तर निश्चित ही वेळ त्यांच्यावर आली नसते. म्हणजे एक तर ते गरीब होते, म्हणजे आर्थिक दृष्ट्या मागासलेले, आणि दुसरं शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा मागासलेले होते. तर म्हणून नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये जरी त्यांनी इन्क्लुझिव्हिटी आणि जीआरचं म्हटलेलं, पण त्याच्या माग ही एवढी मोठी भूमिका आहे. 28 लोक फक्त अमरावती तालुक्यातले. यवतमाळमध्ये तर खूप आहेत म्हणे. भयावह चित्र आहे. म्हणून नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे. व्हेरी फर्स्ट थिंग विच NEP टॉक्स अबाउट इज इन्क्लुझिव्हिटी ऑफ द एज्युकेशन. सगळ्यांना घ्या, एज्युकेशन मध्ये घ्या. आणि म्हणून मला असं वाटतं की 5 वर्षात माझा मानस आहे की आपण 2% जरी वाढ केली दरवर्षी तरी जाताना 5व्या वर्षी 10%ची वाढ म्हणजे खूप मोठी वाढ असेल असं मला वाटतं. आणि ते आपल्या सहकार्याने करायचं आहे. देन इट टॉक्स अबाउट इनोव्हेशन,
स्टार्टअप म्हणजे कंपन्या किती केल्या, अक्रेडिटेशन, रँकिंग, इट टॉक्स अबाउट स्किल, व्होकेशनलायझेशन, करता आलं पाहिजे, हाताने काही करता आलं पाहिजे, विद्यार्थ्याला करता आलं पाहिजे काही, फॅकल्टी ट्रेनिंग, मिशन, विजन, आउटकम बेस्ड एज्युकेशन, academic bank of credit where student will learn from various sources, even from outside the university, even from other university of the country, even outside the country. And it also talks about autonomy, like HVPM is autonomous institution. It talks about IKS, Indian Knowledge System. It talks about various types of universities, teaching intensive, research intensive, and mixed mode of universities. And it talks about the regulatory framework where there will be one regulatory body, not many, and in under each 4 verticals. So it talks about all that. And additionally, it also talks about internationalization. Internationalization. Why internationalization? It talks about it's very important because current number of students going from India abroad for education, we are, if you look at that number, you will find our country is very rich. If you look at this 28 women yesterday's case, we feel that the country is so poor. 80 crores of Indians are provided free grains, free food, means they did not have, arrangement for having their own food, so very poor. But when you look at the number of students going abroad for higher education, it's more than 5 lakhs. 5 lakh students going every year, studying abroad are 5 lakh, not going every year. So every year it could be 1.7 steady state. Outside students studying in first year, second year, third year put together are 5 lakhs. Multiplied by 30 lakhs per year, which is average expenditure, it is more than the budget of the Ministry of Education, Government of India. Ministry of India जेवढा खर्च एज्युकेशनवर भारतभरात करते त्याच्यापेक्षा जास्त पैसा बाहेर जातो दरवर्षी. एवढा मोठा खर्च म्हणजे आपण रिच आहोत. तर इंटरनॅशनलायझेशन म्हणून गरजेचं आहे. आपल्याकडे जर तेवढं चांगलं एज्युकेशन मिळालं तर एवढे विद्यार्थी जे जात आहेत ते कमी होतील. मग आपल्याकडे येतात का? जातात तर येत पण असतील, येत नाहीत. 47,000 फक्त येतात, 5 लाख जातात. आम्ही 300 विद्यार्थ्यांना कॅनडियन युनिव्हर्सिटीमध्ये इंटर्नशिपसाठी पाठवायचो. 300 इंडियन स्टुडंट. 300चे 300 2-2 हात वर करून म्हणायचे आम्ही जायला तयार आहोत. म्हटलं 300 एक्सचेंज प्रोग्राम. कॅनडाला म्हटलं तुम्ही पण पाठवा 300. निदान 30, निदान 3, not even 3 came. Not even 3 came. Why? Because they are getting what they are expecting in their own country. And they may be going to the other countries where they expect, right? And they get what they expect. So internationalization is therefore important. And with, again, I will quote Dr. Marathe only. We are looking at the curriculum from that perspective. आपल्याला काही इंटरनॅशनलायझेशन आणता येतं का आपल्या सिलेबसमध्ये, ते तसं आपण बघायचं. पण इंटरनॅशनलायझेशन बिगर कॉन्सेप्ट. Internationalization also means setting up colleges and universities of, belonging to India, but campuses outside. Outside campuses coming to India and setting up campuses, universities in India. Like in Dubai you have, like in Abu Dhabi and other countries you have, many American universities have come. Similarly, can we have it in India? Is that one way to look at. We have to look at the students' mobility, exchange. Indian student going, their student coming. Faculty, Indian students going abroad, coming. Also joint degrees. Indian university and foreign university jointly taught, maybe 2 years here, 2 years there. Degrees either from them, degrees or from India. Naturally, student will prefer that degree. So joint degrees or dual degrees. Degrees from here also and degree from there also. So dual degree. So these are multiple options available under internationalization, but we are looking at possibility of at least making a curriculum which is having some feature of internationalization. With this, I would like to thank you. Thank you very much for patient listening. And my team will, of course, make a detailed presentation whole day. I am sure whole day you will enjoy the discussion on NEP. Thank you very much. Thanks, Dr. Marathe, for giving me this opportunity.
थैंक यू डॉक्टर मालखेड़े सर, जिन्होंने एजुकेशन पॉलिसी के बारे में, क्रेडिट सिस्टम के बारे में यहाँ पर बताया। मैं सर का फिर से एक बार तहे दिल से यहाँ पर आभार व्यक्त करता हूँ। वंस अगेन थैंक्स डॉक्टर मालखेड़े सर। कार्यक्रम का औपचारिक आभार प्रदर्शन करने के लिए मैं यहाँ पर आमंत्रित करता हूँ डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एजुकेशन के प्राचार्य डॉक्टर अजय पाजी उपाध्याय। मैं इनसे विनती करता हूँ कि आज के इस कार्यक्रम का आभार प्रदर्शन करें। डॉक्टर अजय पाजी उपाध्याय। थैंक यू डॉक्टर पांडे जी। आप सभी को मेरा नमस्कार। डिग्निटरीज ऑन द डायस, संस्था के प्रधान सचिव पद्म श्री पी.ए. वैद साहेब, प्रेसिडेंट ऑफ द फंक्शन, इनॉग्रेटर और चीफ गेस्ट ऑफ द फंक्शन, Hon'ble Vice-Chancellor संत गाडगे बाबा अमरावती यूनिवर्सिटी डॉक्टर D.N. मालखेड़े साहब जी, हेड ऑफ एग्जामिनेशन डिपार्टमेंट संत गाडगे बाबा अमरावती यूनिवर्सिटी डॉक्टर हेमंत देशमुख जी, सेक्रेटरी ऑफ HUPM डॉक्टर माधुताई चैंके, वाइस प्रेसिडेंट ऑफ HUPM डॉक्टर श्रीकांत राव चैंके जी, convener of this awareness one day program Dr. Marathi ji, Vice Principal of Degree College of Physical Education Dr. S.P. Deshpande sir, of the dais, Dean of various faculty, Sant Gadge Baba Amravati University, principals of various college of Sant Gadge Baba Amravati University, faculty members of various colleges, the College of Physical Education and College of Engineering, and my dear friends, it is my privilege to offer vote of thanks on this occasion. I am very much thankful to President of this function, Padam Shri Prabhakar Vaid Sahib, who normally do not occupy any chair on the dais, but fortunately, he is on dais on this program and initiating, guiding to make this program successful. I am also thankful to our Honorable Vice-Chancellor Dr. D.N. Malkhede Sahib to giving valuable guidance on this occasion when he was talking about role of national education policy. I can recall he was insisting on the role of teacher, how conducive environment can be created where we can inculcate interest within the student, and this all could be done by intensive active role of our teachers. I hope this valuable guidance will help us a lot in initiating and inculcating interest within the student. Thank you, sir. I am also thankful to Dr. Hemant Deshmukh sir for his valuable presence on the dais. I am also thankful to dignitaries on the dais, Dr. Madhutai Chenke madam, Dr. Srikant Rao Chenke, for their presence on the dais and making this program successful. Dr. Anant Marathe sir, the backbone of this program, the guy who took all the pain and efforts to make this program successful. Dr. S.P. Deshpande sir,
very active member of Degree College of Physical Education. Whenever this type of program comes before the college, he always take very keen role and make contribute for its success. I'm also thankful to all the deans of all the faculties, principals, faculty members. I hope in course of this 6 hour deliberation, which will continue up to 4:30, will lead to some fruitful outcome and they will enjoy this outcome. I'm also thankful to everyone who is present here, technical committee, who's also making available this program online available. Thank you everyone once and all. Thank you. धन्यवाद डॉक्टर अजय पाल जी उपाध्याय। मैं फिर से सभी का यहाँ पर गणमान्य व्यक्ति, यहाँ पर इस सभागृह में उपस्थित सभी अमरावती विश्वविद्यालय के गणमान्य व्यक्ति, हमारे पत्रकार बंधु और जो हमारे पार्टिसिपेशन में सभी का फिर से एक बार तहे दिल से यहाँ पर आभार व्यक्त करता हूँ और आज का पहले सेशन का कार्यक्रम यही समाप्त हुआ ऐसा मैं घोषित करता हूँ। आधा घंटे का हमारा ब्रेक रहेगा, दूसरा सेशन 12:40 लंच ब्रेक। Or honorable principals, honorable management council members, honorable deans, senior faculty, they will join us lunch for council hall, and faculty student for you lunch is also arranged beneath, just below this hall. So I request, let us break for lunch, and honorable dignitaries will take in council hall, all other delegate students please take lunch, and let us meet after 40 minutes where our second session Dr. Gullane sir will talk about NEP. I think will it be all okay? Yes, thank you.
पुन्हा सेटिंग मध्ये जा, ऑडिओ मध्ये जा. हॅलो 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 हेलो हेलो. इसका फ्रीक्वेंसी क्यों कम है इतना? हेलो हेलो हेलो. यहाँ पे आओ, इसको टेप से चिपका दे यहाँ पे. अच्छा लगेगा वो टेप से चिपकाएंगे. वो देखेंगे क्या है. बस इतना ही कर, ऐसा छोटा सा. बस छोड़ दो. ये काटने के लिए कुछ है? कैंची लेके आया था मैं कल कैंची कहाँ पे? अरे झालं ते घाल पाहिजे. हॅलो हां राजीव स्वरूपराव. हॅलो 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 हॅलो. सुमित इकडे जा. हॅलो हेलो हॅलो हेलो हेलो हेलो. हॅलो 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 सेट करो पहले तुम्हारे हाइट के हिसाब से. हो गया सेट. अभी स्ट्रेट कर लो. हॅलो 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 1 2 3 1 1 हॅलो हेलो नहीं आ रहा. कौन सा वाला? ब्लू वाला. हाँ. हेलो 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 हॅलो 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 हॅलो. तिकडचा स्पीकर येत आहे तिकडून आवाज. हां तेवढं चांगलं असतं ते. हॅलो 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 हॅलो. क्या क्या अंदर जा
हेलो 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 राजीव सर, हेलो राजीव सर, हेलो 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 तेच हेलो हेलो ओके हेलो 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 सुमित ओके नहीं सुमित ओके हेलो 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 ओके लेट्स सी नाउ ओके सगळ्यात बेस्ट मध्ये काय Sir, we have to check this mic. Hello, hello. Hello, hello. अरे सेंटेंस बोल Sir, mic voice clear है? ओके वॉइस क्लियर है Okay. ठीक है देखते हैं ढांचे का डाटा. बात नहीं कर रहा हेलो Yes, sir. Voice is clear. क्लियर है Yes, sir. आपका आपका वॉइस आ रहा है बराबर से Yes, sir. ओके राजीव सर उधर से आवाज आ रहा है हेलो ओके हेलो. उनका सर मेरा वॉइस आ रहा है सर वहां से. राजीव सर, लेफ्ट साइड से वॉइस आ रहा है मेरा. ओके सर. हेलो हेलो ओके हेलो हेलो सर कैसा है उनका कूपन का आपको ध्यान में रखना चाहिए ना सर मेरे पास में मेरे को कितनी गालियां मिली मालूम है साहब से बस ये क्योंकि वहां पे वो करने वाला था मैं और वहां पे कृष्णा वो ने क्या बोलते हैं दूसरा माइक चालू कर दिया तो आवाज ही नहीं जा रहा था पूरा वीसी का जितने भी भाषण था सब फुस हो गया हे ओके ऑनलाइन अच्छा था तो वो अच्छा है ठीक हो गया एक चलिए मैंने अरेंज करके रखा था उन्होंने आके वहां पे घुमा दिए सारे बटन्स आप क्या कर रहे हो आपको नहीं जाना है खाना खाने खाना खाने है कहाँ पे खाना अपने को उधर जाना है योगा सेंटर लेकिन यहाँ पे किसको ना किसको रुकना पड़ेगा ना भाई लैपटॉप ये वो सब कुछ है मोबाइल है खाना नहीं खाएगा किधर क्यों
Yeah. Yeah, we Hello, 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 hello. Yes, sir, you're audible.
1 day awareness program on National Education Policy 2020 and choice based credit system इसका प्रथम सेशन स्टार्ट होने जा रहा है। तो मैं सभी मान्यवरों से विनंती करूंगी कि वे अपना स्थान ग्रहण करें। स्वागतम, सुस्वागतम। 1 day awareness program on National Education Policy 2020 and choice-based credit system jointly organized by Hanuman Vyam Prasarak Mandal's College of Engineering and Technology and Degree College of Physical Education in association with Sant Gadge Baba Amravati University। इस प्रोग्राम में मैं डॉक्टर अंजलि राउत आप सभी मान्यवरों का हार्दिक स्वागत करती हूं। आज के इस सेशन के हमारे मार्गदर्शक, हमारे एक्सपर्ट प्राध्यापक गजानन गुल्हाने सर, प्रोफेसर एंड हेड एट पीजी डिपार्टमेंट ऑफ एजुकेशन संत गाडगे बाबा अमरावती यूनिवर्सिटी। इनसे मैं निवेदन करती हूं कि वे मंच पर विराजमान होने की कृपा करें। प्राध्यापक गजानन गुल्हाने सर। सर्वप्रथम विद्या की देवी मां सरस्वती को नमन करती हूं। वैराग्य मूर्ति संत श्री गाडगे महाराज को प्रणाम करती हूं। वह हनुमान व्यायाम प्रसारक मंडल के आद्य संस्थापक श्री अंबादास जी पंत की स्मृति को अभिवादन करती हूं। मैं डॉक्टर अंजलि राउत आप सभी मान्यवरों का शब्द सुमनों से स्वागत करती हूं। अगर अमेरिका को अपने वैभव पर गर्व है, अगर अमेरिका को अपने वैभव पर गर्व है, जापान को अपने तंत्र और जर्मन को अपने मंत्र पर गर्व है, रूस को अपनी भव्यता और इजराइल को अपनी लघुता पर गर्व है, और अगर पाकिस्तान को अपनी कूटनीति पर गर्व है, तो हम हिंदुस्तान वासियों को अपनी संस्कृति पर गर्व है, अपनी संस्कृति पर गर्व है। और हमारी संस्कृति के अनुरूप हमारे अतिथियों का स्वागत हम करेंगे। मैं डॉक्टर मिलिंद अनासने सर से अनुरोध करूंगी कि आज के हमारे एक्सपर्ट, हमारे मार्गदर्शक
प्राध्यापक गजानन गुल्हाने सर का स्वागत मान पत्र और पुष्प गुच्छ देके करें। धन्यवाद सर। आज के इस वनडे अवेयरनेस प्रोग्राम का विषय है नेशनल एजुकेशन पॉलिसी 2020 एंड चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टम। आज के एजुकेशन सिस्टम का मुख्य जो स्टेक होल्डर है वो है हमारा विद्यार्थी। जो अगर हम बात करें केजी टू पीजी, तो वो उम्र के 2.5 साल से लेके 24-25 साल तक वो हमारा पूरा समय अपनी एजुकेशन सिस्टम में, पूरा शिक्षण प्रणाली में व्यतीत करता है। अगर हम देखें तो नियर अबाउट 1/3 जीवन का हिस्सा वो हमारे एजुकेशन सिस्टम में व्यतीत करता है। अगर हम देखें तो आज के ट्रेडिशनल सिस्टम एक क्लोज कंपार्टमेंट में काम कर रही है। अगर वह आर्ट्स का विद्यार्थी है तो वो आर्ट्स से रिलेटेड विषय ही अध्ययन करता है, अगर वो कॉमर्स का विद्यार्थी है तो वो कॉमर्स से रिलेटेड विषय का अध्ययन करता है, अगर साइंस का है तो साइंस का। लेकिन अगर हम देखें तो हमारी जो लाइफ है वो फुल ऑफ इंटरडिसिप्लिनरी है, जिसका अभाव हमारे ट्रेडिशनल एजुकेशन सिस्टम में महसूस होता है। इसे रिफॉर्म करने के लिए एक्स चीफ इसरो के कस्तूरी रंगन के चेयरमैनशिप में एक नवरत्नों की कमेटी स्थापित की गई और जिनके विचार मंथन से हमें जो ड्राफ्ट मिला नेशनल एजुकेशन पॉलिसी 2020, जिसे गवर्नमेंट ऑफ इंडिया ने भी एक्सेप्ट किया है और जिसके 5 मुख्य पिलर है, और वो पिलर है अफोर्डेबिलिटी, एक्सेसिबिलिटी, क्वालिटी, इक्विटी एंड अकाउंटेबिलिटी। तो व्हाट इज दिस नेशनल एजुकेशन पॉलिसी 2020? इसे हमें क्या बेनिफिट्स है, हमारे स्टूडेंट्स को क्या बेनिफिट्स है, और एनईपी हमें केंद्र स्तर पर, राज्य स्तर पर, महाविद्यालय स्तर पर, शिक्षक स्तर पर और विद्यार्थी स्तर पर किस तरह से प्रभावित करेंगी, इसका मार्गदर्शन हमें प्राध्यापक गजानन गुल्हाने सर करेंगे। इसके पूर्व में गुल्हाने सर के बारे में संक्षिप्त में परिचय देना चाहती हूँ। Professor Gajanan Gullane sir, he is currently working as a professor and head at postgraduate department of education, Sant Gadge Baba Amravati University. Sir is director at Dr. Shrikant Jiskar Memorial Research Center, Sant Gadge Baba Amravati University. He is chairman Board of Studies in Education. He is member of Management Council, Sant Gadge Baba Amravati University. In charge member, University Employment and Self-Employment Information and Guidance Bureau. Sir has vast teaching and administrative experience. Sir has published various books on topic educational research, learning disability, research and statistics, educational philosophy of Rashtra Santa Tukroji Maharaj. Sir is awarded by Dr. Anand Vasankar Utkarsh Granth Puraskar. He is also awarded with Best University Teacher Award. Sir is honored with National Teacher Gaurav Puraskar in 2018 and he is also honored with Best Research Paper Award in 2018. सर के बारे में अंत में कहना चाहूंगी कि कुछ लोग अपने इल्म से शोहरत पाते हैं, कुछ लोग अपने जोर जुल्म से शोहरत पाते हैं, कुछ लोग अपने इल्म से शोहरत पाते हैं, कुछ लोग अपने जोर जुल्म से शोहरत पाते हैं, पर इन्हें गिने लोग होते हैं जो अपनी कलम से शोहरत पाते हैं, जो अपनी कलम से शोहरत पाते हैं। तो मैं आमंत्रित करती हूं प्राध्यापक गजानन गुल्हाने सर को, जो एनईपी 2020 पे प्रकाश डालेंगे। धन्यवाद। थैंक यू मैडम। सर्वप्रथम माता सरस्वती, संत गाडगे बाबा आणि स्वर्गवासी अंबादास वैद्य यांच्या महान स्मृतीला नमन करतो, वंदन करतो। आजच्या वन डे अवेअरनेस प्रोग्राम ऑन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 अँड चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम या कार्यक्रमात
ला उपस्थित अमरावती विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू, आमचे मार्गदर्शक माननीय मालखेडे सर, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असे डॉक्टर मराठे सर, सोबतच चेंडके मॅडम, डॉक्टर उपाध्याय सर, गुळदे मॅडम, मानकर सर आणि सर्व वरिष्ठ मंडळी, खेरडे सर, सर्व वरिष्ठ प्राध्यापक आणि बंधू आणि भगिनींनो, मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये एक विषय निघाला होता ऑक्टोबरमध्ये, सरांनी जॉईन केला आणि पहिलीच मॅनेजमेंट होती. त्यावेळेस एक कोणीतरी प्रश्न विचारला होता सेनेटमध्ये किंवा NAP वर आपण काय केलं विद्यापीठाने. त्यावेळेस माझ्या बाजूला FC रघुवंशी सर बसले होते आणि सरांनी आमच्या दोघांवर रिस्पॉन्सिबिलिटी दिली की तुम्हाला हे सर्व कार्यशाळा ऑर्गनाईज करायचा, प्रत्येक जिल्ह्यात 2. मी आणि FC रघुवंशी सरांनी आम्ही ते शोधणं सुरू केलं, लिस्ट बनवली, A ग्रेड B ग्रेड वाले कॉलेजची यादी केली आणि पहिल्या फेजमध्ये माझ्याकडे यादी पण आहे, अकोला, LRT, RLT आणि खंडेलवाल या ठिकाणी कार्यशाळा घेण्यात आली. त्यानंतर अमरावतीमध्ये विद्याभारती, लाईफ लॉंग लर्निंग, शिवाजी शिक्षण महाविद्यालय अमरावती, यवतमाळला यवतमाळ जिल्ह्यामध्ये दारव्याला आणि वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजाला. एक जिल्हा बाकी आहे तो बुलढाणा, त्याच्यामध्ये सुद्धा 15 तारखेला होऊ घातली आहे. सर ती मान्य कुलगुरू सर ते जातील. उद्देश हाच आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झाला, केंद्र सरकारने 29 जुलै 2020ला मान्य केलं, परंतु आज सुद्धा पुष्कळशा प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यामध्ये अवेअरनेस नाही आहे. त्या उद्देशाने एक मिशन मोड आम्ही सुरू केलेला आहे. आणखीन माझ्याकडे 4-5 कॉलेजची यादी आहे, त्या ठिकाणी सुद्धा होईल. आजच्या माझ्या या प्रेझेंटेशनमध्ये जसं आता आउटकम सरांनी मग सांगितलंच होतं, आपल्याला काय शिकवायचं आहे पहिले सांगायचं आणि काय शिकवल्यावर काय आपण शिकलो, आउटकम्स, एवढे पॉइंट्स मी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. याच्यात जास्तीत जास्त माझा फोकस हायर एज्युकेशनवर राहील. इव्हॉल्युशन, व्हिजन, 5 पिलर जे सांगितलेले आहे, 5 पिलर्स ऑफ द NAP. रिफॉर्म इज, कारण स्कूल एज्युकेशनला खूप महत्व दिलेलं आहे याच्यामध्ये, कारण बेस आहे. रिफॉर्म ऑफ स्कूल एज्युकेशन, रिफॉर्म ऑफ हायर एज्युकेशन, त्याच्यानंतर रिसर्च अँड इनोव्हेशन. आज मी सकाळी त्या स्लाइड त्याच्यात इन्कॉर्पोरेट केल्या, 3च स्लाइड केलेल्या आहे. सरांनी त्याच्यावर RF रिसर्च फाउंडेशन फोरमवर सर बोललेच आहे. त्याच्यानंतर व्हॉट हॅज द NAP, म्हणजे काय बदल झालेला आहे, म्हणजे पुष्कळ ठिकाणी आता आपल्याला जसं MHRDचं जे नाव बदलण्यात आलं, असे कित्येक चेंज झालेलं आहे, त्याबद्दल आपण चर्चा करू. आणि माझ्यासमोर आता मी मागच्या 2-4 महिन्यापासून मी वाचन करत असताना काही माझ्यासमोर असे चॅलेंजेस ते नोट केले, ते सुद्धा मी आपल्यासोबत, हाऊ टू व्हाईल इम्प्लिमेंटिंग द NAP 2020, व्हॉट विल बी द challenges and what are the challenges now we are facing, यावर सुद्धा आपण चर्चा करूया. कारण मी शिक्षणाचा व्यक्ती असल्यामुळे माझं डिपार्टमेंट एज्युकेशन, आम्ही सर्व पॉलिसीचा अभ्यास करत आलेलो. धोरण आणि कमिशन अँड पॉलिसी बोथ आर डिफरंट. कमिशन मध्ये कसं असते, एक व्यक्ती असते, मुरलीधर कमिशन, राधाकृष्ण कमिशन, त्या नावानं कोठारी कमिशन. धोरणामध्ये तसं नसते. धोरणामध्ये एक ड्राफ्ट तयार केला जातो आणि सर्व लोकांसमोर तो ओपन केला जातो. ते पहिलं धोरण झालं होतं 68. त्यावेळेसचे प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी होते. त्यानंतर 86 मध्ये राजीव गांधी ज्यावेळेस प्राईम मिनिस्टर असताना 86 ची पॉलिसी आली, त्यामध्ये थोडा बदल झाला आणि 92ला ऍक्शन प्लॅन मध्ये थोडासा मॉडिफाय करून त्यानंतर 34 इयर्स, आफ्टर 34 इयर्स के कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखाली आताच 9 रत्न जे नाव म्हटलं आहे, एक कमिटी तयार केली. 16-17 पासून यांनी काम करायला सुरुवात केली. पूर्ण एज्युकेशनचा अभ्यास केला. आपल्या एज्युकेशन, भारतात एज्युकेशन का, अमेरिकेत एज्युकेशन कशा पद्धतीने आहे, रशियामध्ये एज्युकेशन कसं आहे, जपानमध्ये एज्युकेशन कसं आहे, याचा पूर्ण अनालिसिस केलं. पूर्ण भारतामध्ये सर्वे केला. म्हणून म्हटलं ही पॉलिसी आणि कमिशन मध्ये फरक आहे. त्यानंतर 31 मे मला आठवते, आम्ही विद्यापीठातले प्राध्यापक VME कॉलेजमध्ये गेलो होतो. आम्ही 19 मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं सगळ्या प्राध्यापकांना बोलावलं होतं आणि याच्यावर चर्चासत्र काढून आलो की तुम्हाला काही बदल आहे काय.
अशा पद्धतीचे 19 आणि 20 पर्यंत याच्यावर चर्चा झाल्या, वेगवेगळे सजेशन्स मागण्यात आले. त्यानंतर मला असं वाटतं 29 जुलै 2020ला हे ड्राफ्ट, त्याला ड्राफ्ट म्हणतात, 468 पेजचा ड्राफ्ट आहे तो. हा ड्राफ्ट केंद्र शासनासमोर ठेवण्यात आला आणि त्याला पुन्हा जसं तसं विथ ते एक मुद्दा सुटला माझा. हे जे 3 वर्ष चर्चा झाली याच्यात 2 लाख सजेशन्स आले होते. हे सर्व सजेशन, काही सजेशन इनकॉर्पोरेट करण्यात आले. त्यानंतर प्युरिफाईड म्हणजे मॉडिफाईड तो ड्राफ्ट कन्वर्टेड इनटू द पॉलिसी दॅट इज नोन एज NAP 2020 पॉलिसी आणि हा अप्रूव्ह झाला केंद्र सरकारने. याला जवळपास 2 वर्ष होईल. मालखेडे सरांची मी त्यांच्यासोबत काम करताना मी बघितलं त्यांच्यामध्ये एवढी तळमळ आहे, कारण ही वर्क ॲज अ पॉलिसी मेकर. AICT मध्ये सर्वात जास्त सरांचं कॉन्ट्रीब्युशन पॉलिसी मेकर आणि सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या सर प्राध्यापकांना माहीत आहे. त्यांच्यामधली मी ज्यावेळेस सर आजारी असताना मला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवायचे, सर किती कॉन्फरन्स घेतली, किती वर्कशॉप. सरांना बोलता येत नव्हतं, पण त्यांची तळमळ पाहून, पण माझे काही लिमिटेशन असल्यामुळे जेवढं मी प्रयत्न केले, नंतर मग FC सर रिटायर झाले, मग माझ्यासोबत अतिक सर आणि रुडुल सर आम्ही तिघा मिळून पुन्हा एक सुरू केलं, एक त्याची ॲक्शन प्लॅन तयार केला. त्याची सुद्धा आज दुपारी 3 वाजता मीटिंग आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि कुलसचिव यांच्याशी आज दुपारी आमची 4 वाजता मीटिंग ठेवलेली आहे, 3 वाजता. याच्यावरच उद्देश हाच आहे, बिकॉज ऑफ मालखेडे सर मी याचा अभ्यास केला आणि आज तुमच्या समोर मी प्रेझेंट करून राहिलेलो. आणि खरोखर एक मी शिक्षक म्हणून सांगतो, माझ्या 34 वर्षाच्या अनुभवातून मी सांगतो की आपण शिक्षक या नात्याने मी इतका अनुभव, माझ्या अनुभवातून मी सांगतो की आपण काय करत आहोत. आपण फक्त 4 भिंतीमध्ये अभ्यास पोरांना शिकवतो आणि घडवतो. जस्ट लाईक द प्रोड्युसिंग द प्रॉडक्ट फ्रॉम द फॅक्टरी. त्याला फॅक्टरी म्हणायला काही हरकत नाही. एज्युकेशनल इंडस्ट्री झालेल्या आहे. मुलं बाहेर निघतात. मला आठवते माझी कुलगुरू मुरलीधर चांदेकर सर आणि मी आणि श्रीकांत पाटलांनी 2019 मध्ये आम्ही एक जॉब मेळावा म्हणजे असा मेळावा घेतला होता. जवळपास 2000 विद्यार्थी आले. एक रेमंडचे व्यक्ती म्हणतो तिथे बसले होते, मी पण तिथे होतो, सर पण मान्य कुलगुरू सर पण बसले होते. त्यांना विचारलं, सर तुम्ही एवढे सिलेक्ट का नाही केले, तुमच्याकडे तर वॅकन्सी आहे. सर तुमच्या विद्यापीठामध्ये क्वालिफाईड फक्त त्यांच्याजवळ डिग्री आहे पण नॉलेज नाही आहे, स्किल नाही आहे, म्हणून आम्ही आमच्याकडे पोस्ट खाली आहे पण आम्ही व्हॅकंट पोस्ट ठेवून आम्ही इथून निघत आहोत. ते ऐकल्यानंतर खूप वाईट वाटलं. म्हणजे आपण काय करतो, फक्त अभ्यासक्रम पूर्ण करतो आणि त्याच्यावरच ही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आधारित आहे. याच्यामध्ये जे व्हिजन जर मी बघितलं तुमच्या समोर व्हिजन म्हणतो, या व्हिजन मध्ये हाय क्वालिटी एज्युकेशन टू ऑल, रिस्पेक्ट टुवर्ड द फंडामेंटल राईट्स, ड्युटीज, कॉन्स्टिट्युशनल व्हॅल्यू, मूल्य, ज्ञान, कौशल्य, त्यानंतर नॉलेज, स्किल, व्हॅल्यूज अँड सर्वात महत्वाचं एक आहे देअर बाय रिफ्लेक्टिंग ॲज ए ट्रूली ग्लोबल सिटीजन. चालेल, थँक्यू. या व्हिजनवर ही पॉलिसी तयार झालेली आहे. या पॉलिसीमध्ये 27 चॅप्टर्स आहे. इन ब्रीफ मी हायर एज्युकेशन वर करतो पण सर्वांना माहीत असावं, तशी ही वेळ नाही आहे अवेअरनेस निर्माण करण्याची. अवेअरनेस व्हायला पाहिजे होता, पण मला असं वाटतं की याच्यामध्ये अवेअरनेस निर्माण व्हायला पाहिजे. स्कूल एज्युकेशन 8 चॅप्टर असे टोटल, एवढे डिटेलमध्ये जातात. 27 चॅप्टर्स आर देअर. त्यातले महत्वाचा चॅप्टर 15 आणि 5 नंबरचा चॅप्टर हा कम्प्लिटली टीचर एज्युकेशनसाठी आहे. आता नवीन जे आलेलं आहे त्याच्यामध्ये 36 पेजेस फक्त शिक्षकांवर आहे, टीचिंग अँड लर्निंगवर. म्हणजे शिक्षकाला सर्वात जास्त या पॉलिसीला महत्व दिलेलं आहे. सर बोलून गेलेलं आहे, हे पिलर आहे त्याचे, दॅट इज इक्विटी. सरांनी त्याच्यावर खूप लाईट टाकला आहे. सर्वांनाच तुम्हाला आपल्याला कोणी लहान मोठं नाही, मुकला खूप महत्व दिलेलं आहे. म्हणजे आता कसं होतं आपलं, आपण 4 भिंतीमध्ये होतो, आता वॉल लेस एज्युकेशन विल बी देअर विल बी नो वॉल, मल्टिपल एंट्री, मल्टिपल एक्झिस्ट. मी तो पॉईंट घेईल. ABC अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट, त्या पॉईंटमध्ये तुमच्या खिशामध्ये तुमचं जसं आधार कार्ड असते तसं ABC तुमच्या खिशामध्ये राहील आणि तुम्ही क्रेडिट अक्वायर्ड करत जाल. क्वालिटी एज्युकेशन, आता त्याच्यामध्ये सर बोलून गेले, ऍक्सेस, अफोर्डेबल अँड अकाउंटेबिलिटी, प्रत्येकाच्या अकाउंटेबिलिटी फिक्स केलेल्या आहे याच्यामध्ये. मी पहिला मुद्दा म्हणजे सर्वांसमोर मांडत आहोत, रिफॉर्म इन स्कूल एज्युकेशन. आपण 10+2+3 याच्यावरच आपल्या डोक्यामध्ये आहे. 10वीची परीक्षा, 12वीची परीक्षा, मुलाला 10वी पर्यंत शिकवायचं, 12वीला शिकवल्यानंतर त्याला कुठे ऍडमिशन भेटते, सगळे पालक आणि शिक्षक. दॅट इज एक्झाम ओरिएंटेड आतापर्यंत आपल्या डोक्यामध्ये बसलेलं होतं.
आता हे एक्झाम लेस, कमीत कमी एक्झाम आपल्या समोर राहणार आहे. जास्तीत जास्त इव्हॅल्युएशन CC त्याच्यावर जास्त मोर आहे. जो पॅटर्न आलेला आहे, यू घातलेला आहे, दॅट इज 5 म्हणजे 3+2, 5+3+3+4. आता याचं मी एक्सप्लेनेशन याच्यामध्ये देतो. हा जो 5 आहे याच्यामध्ये पुन्हा त्यांनी 2 भाग केलेला आहे. 3+2 दॅट मीन्स वी कॅन से दॅट प्री प्रायमरी स्कूल अँड फॉर 2 year प्लस, जसं आपण पहिलीत आणि दुसरीत म्हणतो क्लास 1 अँड क्लास 2. हा 3 yearचा जो कोर्स आहे हा सर्वात महत्वाचा आहे. मुलाची जे, मी सायकोलॉजीचा विद्यार्थी, एज्युकेशनचा विद्यार्थी म्हणून तुमच्यासमोर मांडतो, मुलाचा जो विकास होतो, वाढ वेगळी, वाढ दिसतो, ग्रोथ वी कॅन सी बट डेव्हलपमेंट वी कॅनॉट सी. दॅट जस्ट लाईक ए सॉफ्टवेअर दिसत नसते. हा विकास जो होतो ना पहिल्या 12 वर्षामध्ये होतो आणि त्या वयामध्ये तुम्ही जितकं मोल्ड कराल, रबर बा जितकं लांबता येईल लांबू शकते आणि काही दिवसांनी ते लांबणार नाही. सो दिस इज द 3+2. देन 3 वर्षाचा जो पिरियड आला त्यानंतर फाउंडेशन, दॅट इज प्रिपरेटरी, त्याची तयारी, पूर्व तयारी. देन मिडल एज 3 years ऑफ क्लास 6, 7 अँड 8. आणि त्याच्यानंतर इथे महत्वाचं दॅट इज व्होकेशनल एज्युकेशन, दॅट इज वन ऑफ द इंटिग्रल पार्ट ऑफ द NAP. NAP मध्ये आता काय होतं, आपल्या प्रिव्हियस एज्युकेशन मध्ये 11वी नंतर मला वाटते व्यावसायिक शिक्षण, व्होकेशनल एज्युकेशनला महत्व दिलं जात होतं. इंजिनिअरिंगचे प्राध्यापक भरपूर असल्यामुळे त्यांना माहित आहे. आता 8व्या वर्गापासूनच त्याला तो सिलेक्शन करेल. 8, 9, 10, 11, 12 सॉरी 9 अप टू आफ्टर 8, दॅट मीन्स 9, 10, 11 अँड 12. सर्वात महत्वाचा बदल आणखीन तुमच्यासमोर इथे मांडतो मी. RTE राईट टू एज्युकेशन ऍक्ट हा सर्वांना माहित आहे. आतापर्यंत काय होतं, वयाच्या 6 ते 14 ह्या वयोगटातल्या मुलं लहान मुलं कोणतंही असो, ग्रामीण शहरी, हे RTE मध्ये यायचे. म्हणजे याचा RTEचा अर्थ काय होतो, RTE मध्ये ह्या वयोगटातल्या मुलांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारची जबाबदारी आहे की त्या मुलांना शिक्षण प्रोव्हाइड करावं. कंपल्सरी आहे, बाइंडिंग. बरोबर आहे. आता पण आहे, मध्यान्ह भोजन जे योजना चालू आहे हे त्या RTE अंतर्गत येऊन राहिलेलं आहे. मला वाटते तो सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत ह्या ऍक्टिव्हिटी चालू होते. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये याला चेंज केलेला आहे. दॅट इज 3 ते 18 म्हणजे 15 म्हणजे सॉरी हा वयोगट 3 तर तो 18 वर्षाचा होईपर्यंत हा मुलगा, हे मुलं मुली ह्या RTE मध्ये येईल. म्हणजे आता याचा खर्च कोण करतील, सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट. हा महत्वाचा बदल आहे. हा सर्वात मागे मी तुम्हाला सांगितलं सायकोलॉजीचं उदाहरण, हा अर्ली चाइल्डहुड केअर अँड एज्युकेशन ECC या कॉन्सेप्टला खूप महत्व देण्यात आलेलं आहे. या गोष्टी ह्या एज मध्ये त्याला हसत खेळत शिक्षण, त्याला काय म्हणू आपण, मल्टिपल लेवल, प्ले बेस, ऍक्टिव्हिटी बेस लर्निंग, त्याला पार्टिसिपेटरी लर्निंग सुद्धा म्हटलेलं आहे. नई तालीममध्ये त्याला जे महत्व दिलेलं आहे, नई तालीमच्या एज्युकेशन मध्ये सिस्टम त्याला त्या पद्धतीचं शिक्षण असावं. स्कूल एज्युकेशन मध्ये जे की ऍस्पेक्ट दिलेलं आहे ते तुमच्या समोर मांडतो. पहिला ऍस्पेक्ट जो आहे, मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन विल बी मदर टंग, दॅट इज अप टू 5th or 8th दिला आहे त्याने. याला विरोध होण्याची शक्यता दाट आहे. चॅलेंज मध्ये मी बोलणारच. आज सुद्धा तुम्ही तामिळनाडूमध्ये जा, 3 लँग्वेज फॉर्म्युला नाही आहे, त्यांची मदर टंग आणि इंग्लिश. थ्री लँग्वेज विल बी फ्रॉम ऑनवर्ड 6 6व्या वर्षानंतर त्याला 3 लँग्वेज शिकणं कंपल्सरी आहे. तुम्हाला माहित असेल, नवोदय विद्यालयाची स्थापना 86च्या पॉलिसी अंतर्गत केंद्र सरकारने केलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यात एक नवोदय विद्यालय, प्रिडोमिनेटली फॉर द रुरल ब्राईट स्टुडंट्स. सगळ्या स्टेटमध्ये ती योजना चालू आहे एक्सेप्ट तामिळनाडू. तिथे कोणतेही सरकार येऊ तो त्याला विरोध करते, कारण त्याच्यामध्ये हिंदी येते.
आता तेच या पॉलिसीमध्ये रिपीट होणार आहे. मला शंका आहे की तामिळनाडू, कारण काय असते, ही जरी पॉलिसी केंद्राची आहे पण स्टेटचं जोपर्यंत सहकार्य मिळत नाही तोपर्यंत ही पॉलिसीची अंमलबजावणी होत नाही, कारण त्याला पूर्ण अधिकार स्टेटला पण आहे विथ द गाईडलाईन ऑफ द सेंट्रल गव्हर्नमेंट. सर्वात महत्वाचा ब्रेकफास्ट हा पॉइंट नव्हता, दुपारचं भोजन होतं. दुपारचं भोजन का सुरू केलेलं आहे सर्वांना माहित आहे. एक एज्युकेशनचाच NCERTच्या प्राध्यापकांनी सर्वे केला होता 95-96च्या काळामध्ये की लॉट ऑफ ड्रॉपआउट्स अँड रिटेन्शन रेट. मुलं थांबत नाही, मुलं वर्गात बसत नाही, पडतात किंवा येतात आणि निघून जातात, एनरोलमेंट नाही होत. मग त्यांनी हा केलं की बघ गरीब मुलं आहे, असं आपल्या इथेच मेळघाटामध्ये जा, तुम्ही चिखलदऱ्याला जा, ते छोटीशी पोरगी सुद्धा कामाला जाते, तर तिला विचारलं तिच्या आईला तर ह्या पोरीला काय खाऊ घालू म्हणे, असं ते उत्तर मिळू शकते. त्याच्यामुळे दुपारचं मध्यान्ह भोजन सुरू केलं. त्यानंतर या पॉलिसीमध्ये मध्यान्ह भोजनासोबत ब्रेकफास्ट सुद्धा ऍड करण्यात आलेला आहे. त्या मुलाला पौष्टिक न्यूट्रिशन मिळावं त्याचा सुद्धा फॉर्म्युला दिलेला आहे कशा पद्धतीचं. देअर विल बी नो ज्युनियर कॉलेज, जे आता ज्युनियर कॉलेज आपण म्हणतो 11वी-12वी, असं काहीच राहणार नाही. नो पार्ट टाइम टीचर, शिक्षक काय म्हणतात त्याला, शिक्षक मित्र और शिक्षक सेवक, जे आता आपण अपॉइंटमेंट करतो आपल्या प्राध्यापक शिक्षकांची, किंवा विद्यापीठामध्ये CSB क्लॉक आवर बेसिस, ही टर्मिनॉलॉजी त्यांनी कालबाह्य करण्यात येईल. परमनंट टीचर विल बी देअर अँड टीचर विल बी अपॉइंटेड बाय सम एजन्सी. ते एजन्सी मी तुमच्या समोर मांडतो. स्टुडंट टीचर रेशो इट शुड बी 30:1. एक शिक्षक 30 विद्यार्थ्याच्या मागे हा रेशो असलाच पाहिजे. स्कॉलरशिप हा कंपल्सरी केलेला आहे. म्हणूनच जो चॅलेंज येणार आहे, GDPच्या 4% आज शिक्षणावर खर्च होते, तो त्यांनी 6% सांगितलेला आहे. तेवढा पैसा कशी मॅनेजमेंट करतात ते सुद्धा एक महत्वाचं आहे. हा एक सर्वात महत्वाचा आहे. मग सर बोलून गेले GER, ग्रॉस एनरोलमेंट रेशो. मी हा पहिली स्लाइड पुढची घेतो, नंतर मी मागे येतो. आज सेकंडरी एज्युकेशन, सेकंडरी स्कूलचा जो GER आहे तो 56 आहे, 11वी आणि 12वीचा, आणि हायर एज्युकेशनचा 26.6, तो काही ठिकाणी 27 येतो, फ्लेक्झिबल आहे तो थोडासा. आणि नॅशनल पॉलिसी ऑफ एज्युकेशन NEP 2020 मध्ये इट इज एक्सपेक्टेड दॅट इट शुड बी 50% बाय द 2035. 2035 मध्ये हा 50 झाला पाहिजे, आणि जो 50.56.5 आहे तो 100 झाला पाहिजे. हे कसं होणार सर? आता राहिले किती, आजचं 22, म्हणजे 13 वर्षामध्ये शक्य आहे का 22-23% हायर एज्युकेशन मध्ये? मग याच्यासाठी पर्याय जे आता आपण 2 वर्ष उपभोगला, दॅट इज MOOC कोर्सेस, मॅसिव्ह ऑनलाईन ओपन कोर्सेस. स्वयं प्लॅटफॉर्म आहे, असे 11 प्लॅटफॉर्म, 10 प्लॅटफॉर्म आहे. EDX आहे, खान अकॅडमी आहे, so many platforms are there. Swayam, that is introduced in India in 2017 by the hand of that honorable president जावडेकर त्यावेळेस केंद्रीय शिक्षण मंत्री होते, आणि प्रणब मुखर्जी त्यावेळेस प्रेसिडेंट होते. त्यावेळेस स्वयंचं प्लॅटफॉर्म भारतात आलं, आणि तिथून आपले हे MOOCचे जे कोर्सेस आहे त्या स्वयं प्लॅटफॉर्म भारतात मध्ये फक्त इंडियन लोकांसाठी पर्टिक्युलरली, दॅट इज स्वयं. यासाठी आपल्याला सर्वांनाच, म्हणून मी हे चॅलेंज सांगतो. आता इंजिनिअरिंग कॉलेजच्या लोकांना, प्राध्यापकांना, विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम नाही. आर्टचे विद्यार्थी, आर्टचे प्राध्यापक यापासून दूर जातात, पण मी सांगतो पुढचे दिवस याच्याशिवाय पर्याय राहणार नाही, तुम्हाला ऍक्सेप्ट करावंच लागेल. विद्यापीठामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, आमच्या विद्यापीठामध्ये 2017-18-19 NRC नॅशनल रिसोर्स सेंटर NRC ची स्थापना झाली. त्यावेळेस गावकर सर आम्ही त्याच्यात कोऑर्डिनेटर होतो. आम्ही व्हिडिओ तयार केले ऑनलाईन. माझे 47 व्हिडिओ आज वेबसाईटवर आहे, स्वयंवर आहे. वाडेगावकर सर आहेत, सपकाळ सर होते. छोटंसं स्टुडिओ डेव्हलप केलं होम सायन्सला. आता त्याला कन्वर्ट आम्ही HRDC मध्ये मोठं स्टुडिओ डेव्हलप केलं. अर्पीचे 2 कोर्स आम्ही रन केले विद्यापीठातल्या प्राध्यापक आणि विद्यापीठातले सेम मी बाहेरच्या लोकांना सुद्धा इथे हायर्ड केलं, बोलावलं, त्यांचं रेकॉर्डिंग केलं, एडिट केलं, आणि ते आम्ही थ्रू YouTube स्वयंच्या वेबसाईटवर आज सुद्धा अवेलेबल आहे.
हे प्रत्येक प्राध्यापकाने केलं तरच आपला GER जो एक चॅलेंज होईल. 50 वरून आपल्याला जर 100 वर जायचं असेल तर आपल्याला याच्याशिवाय पर्याय राहणार नाही. नाउ वी शॅल मूव्ह टू द रिफॉर्म इन हायर एज्युकेशन. सर बोलून गेले, देअर विल बी 3 टाइप्स ऑफ द इन्स्टिट्यूशन. One will be the research institution, purely research. Second will be the only for teaching, learning. And third one will be the autonomous, that is सरांनी जो यूज शब्द केला मिक्स, म्हणजे त्याला दोन्ही साईड. आज अमरावती विद्यापीठामध्ये सर बोलून मग सर याच्यावर बोलले त्यामुळे जास्त बोलत नाही. फक्त याच्यामध्ये क्वालिटेटिव्ह रिसर्च, मल्टी डिसिप्लिनरी रिसर्च. मगच बोललो होतो मी, या पॉलिसीमध्ये कोणत्याही भिंत राहणार नाही. बी वाला विद्यार्थी बीकॉम करू शकणार, बीकॉम वाला विद्यार्थी बी ला जाऊ शकेल. काही विषय त्याला कंपल्सरी होतो. एक मल्टिपल एंट्री मल्टिपल एंट्रीज अंतर्गत ही विल टेक द ऍडमिशन, मध्ये सुद्धा तो जाऊ शकेल. द इन्स्टिट्यूशन विल एम टू वर्ल्ड क्लास रिसर्च युनिव्हर्सिटी. ह्या इन्स्टिट्यूशनचं जी युनिव्हर्सिटी राहील आणि हे टार्गेट दिलं सर 2040. आता शक्य आहे काय 2 वर्षामध्ये तुम्ही विद्यापीठ तयार करू शकाल काय? 2035 ते 40च्या दरम्यान ही टाईपचे विद्यापीठ, आम्ही तर रिटायर होऊन जाऊ, तुमच्याच्यातले काही रिटायर, पण यंग जनरेशन ते त्या ठिकाणी रिप्रेझेंटेटिव्ह राहील. आणि कसा ही पॉलिसी ऍक्सेप्ट झालेली आहे, याच्यात अमेंडमेंट येईल थोडासा, पण बदलणार नाही. टीचिंग युनिव्हर्सिटीमध्ये हाय क्वालिटी टीचिंग, अपग्रेडेशन, अंडर ग्रॅज्युएट डिप्लोमा अँड सर्टिफिकेट, वेगवेगळे प्रोग्राम्स आहे. याचे डिटेल मी घेत नाही, फक्त टीचिंगशी संबंधित. आता आपलं विद्यापीठ कसं आहे, मिक्स आहे. त्याच्यात टीचिंग पण चालते, रिसर्च पण होते. त्या विद्यापीठामध्ये ही जी संस्था आहे ऑटोनॉमस आहे, अटॅच अमरावती विद्यापीठाशीच आहे. तसं न होता सेपरेट विद्यापीठ राहील. त्यानंतर ऑटोनॉमस जे HUPMचा दर्जा दिलेला आहे त्यांना स्वतः अधिकार आहे. ऑटोनॉमी या प्राध्यापकांना ऑटोनॉमी राहते. तुमच्या मताने तुम्ही पुस्तकं घ्या, तुमच्या मताने तुम्ही कोर्स डिझाईन करा अकॉर्डिंग टू द नीड ऑफ द इंडस्ट्रीज. आता अमरावती विद्यापीठामध्ये काय होऊन आलं, तर आपण सर्वच याच्या विद्यापीठाशी संबंधित आहोत. तोच सिलेबस आपण कंटिन्यू चालू आणि आपली पोरं सिलेक्ट होत नाही. रामदेव बाबा किंवा पवई किंवा IIT पवईची तिथली पोरं का सिलेक्ट होतात? कारण ते लोक 2 वर्षांना 1.5 वर्षांना ॲज पर द नीड ऑफ द इंडस्ट्रीज, समाजामध्ये कशाची जरूरत आहे, नीड बेस्ड रिसर्च करतात, त्यांची मुलं सिलेक्ट होतात. कारण कंपनीला पैसा पाहिजे, वर्कर पाहिजे. वर्कर कोण? म्हणजे आपले विद्यार्थी. आणि जे वर्कर काम करू शकेल, जसं सकाळी सरांनी एक उदाहरण दिलं कार्बोरेटरचं, कारचं कार्बोरेटर. जर तो विद्यार्थी कार्बोरेटर तयार करू शकत असेल, कार्बोरेटर लिहिणं कठीण आहे, माहिती लिहिणं, पण त्याला तयार करणं सोपं आहे जर त्याला त्या पद्धतीचं स्किल ओरिएंटेड आपण त्याला गाईड केलं तर. हा महत्वाचा मुद्दा, मल्टिपल एंट्री मल्टिपल एक्झिस्ट सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. कारण जो इक्विटी, जो पहिले जे पिलर म्हटलं त्याला, याच्यामध्ये सर्टिफिकेट 1 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केला तर, 2 वर्षाचा केलं तर डिप्लोमा, 3 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केला तर डिग्री, आणि 4 वर्षाचा जर अभ्यासक्रम केला तर त्याला रिसर्च डिग्री विथ रिसर्च और डिग्री विथ ऑनर अशा पद्धतीचा डिग्री अवॉर्ड केला जाईल. जर त्यांनी 2 वर्ष बीकॉम केलं किंवा 2 वर्षाचा बीकॉमचा अभ्यासक्रम केला, आणि सहसा मुलींसाठी असा मोठा धोका आहे आज. मुलींचं काय होते सर, तर सेकंड इयरला असते, तिचं लग्न जुळते आणि तिचं एंगेजमेंट होते पुण्याला, ती इथे सेकंड इयरला असते, नाहीला जण अभ्यासक्रम सोडून ती पुण्याला चालली जाते. राहिलं तिचं फर्स्ट इयर गेलं, सेकंड इयर पण गेलं. पण याच्यामध्ये तसं नाही आहे. ती तिथे जाऊन ऍडमिशन घेईल बीकॉम 3rd इयरला, किंवा ती BA ला ऍडमिशन घेईल. पण बीकॉम पार्ट 1 आणि पार्ट 2चा जो पूर्ण केलेला आहे त्याला डिप्लोमा आणि 36+36 72 क्रेडिट ते स्वतः घेऊन जाईल ABC मध्ये, अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट मध्ये. हा सर्वात मोठा बेनिफिट. रिजिड बाउंड्रीज अँड क्रिएट न्यू पॉसिबिलिटी. ज्या बाउंड्रीज आपण तयार करून ठेवलेल्या आहे, ह्या बाउंड्रीज याच्यामध्ये एक्सपेक्ट नाही. मोबिलिटी बिटवीन अँड विथिन डिग्री, ही सर्व गोष्टी आता मी याच्यात डिटेलमध्ये जात नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अ सर्टिफिकेट केव्हा मिळेल? जर त्यांनी सेमिस्टर सिस्टीम असेल तर 2 सेमिस्टर पूर्ण केले असेल तर त्याला सर्टिफिकेट, 4 सेमिस्टर पूर्ण केले असेल तर त्याला
डिप्लोमा मिळेल आणि त्याचे मी तुम्हाला ते लेवल दाखवतो. 6, 7, 8, 9, 10 पर्यंत लेवल्स आहेत. त्या लेवल आपल्याला अक्वायर करावं लागेल. ते सांगितलंच मी तुम्हाला. 4 वर्षाचं जर केलं तर त्याला डिग्री विथ ऑनर किंवा डिग्री विथ रिसर्च. आता जसं फॉर मास्टर डिग्री, आता जसं तुम्हाला मास्टर डिग्रीचा अभ्यासक्रम करायचा आहे, 2 इयर प्रोग्राम आहे. and entirely to research for those who have completed 3-year bachelor degree. जर त्यांनी 3 वर्षाचा अभ्यासक्रम केला त्याच्यापेक्षा मी तुम्हाला पुढचं सांगतो. लेवल 5. लेवल 5 म्हणजे 36 क्रेडिट, 36 ते 40 प्रत्येक विद्यापीठामध्ये किंवा विषयानुसार ते बदलते, कमी जास्त होते, आपण डिपेंड्स करतात. मिनिमम 36 त्याला क्रेडिट, 2 सेमिस्टरचा अभ्यास केला त्याला 36 क्रेडिट, त्यांनी लेवल 5 कंप्लीट केली. लेवल 6 4 सेमिस्टर म्हणजे डिप्लोमा, त्याचा स्कोर म्हणजे क्रेडिट राहील त्याच्या IBC मध्ये 72 क्रेडिट, 3 वर्षाचं राहील 108 आणि 4 वर्षाचा BSc बोर्ड. आता जसं बीएड मध्ये मी जाईल पुढे, इंटिग्रेटेड कोर्स केलेला BSc बीएड 4 इयर इंटिग्रेटेड कोर्स, त्यावेळेस त्याला 144 क्रेडिटचा जर पूर्ण केला असेल मिनिमम, त्याच्यामध्ये आता 30% आपण आता ऑनलाईनला आपण इनकॉर्पोरेट करणार आहोत, ते सगळं मिळून मिनिमम तेवढं पाहिजे, जास्त तो अक्वायर करू शकतो. सो दिस इज अबाउट द लेवल 5, 6, 7, 8 जे आतापर्यंत आपण 8 पर्यंत 7 पर्यंतच होतो. इंजिनिअरिंग मध्ये 8 होतं. लेवल 8 इथे पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा फॉर दोज हु एक्झिस्ट आफ्टर सक्सेसफुल कंप्लीशन ऑफ फर्स्ट इयर और 2 सेमिस्टर. पुन्हा इथे 36 येईल. मास्टर डिग्री 2 इयर्स म्हणजे त्यांनी जर 3 वर्षाचा केला असेल तर 2 वर्षाचा PG राहील. 4 वर्षाचा त्यांनी डिग्री केला असेल तर 1 वर्षाचा, that is 36 क्रेडिट विल बी अवॉर्डेड. मास्टर डिग्री आफ्टर ऑब्टेनिंग 4 इयर बॅचलर डिग्री, that is 36. डॉक्टर डिग्रीसाठी त्यांनी कोणत्याही पद्धतीचं क्रेडिट दिलेलं नाही. दॅट इज बेस्ड ऑन द कोर्स वर्क, जो त्याला कोर्स वर्क 6 महिन्याचा कोर्स वर्क दिलेला आहे. दॅट डिपेंड्स ऑन द सब्जेक्ट. सायन्सचं वेगळं राहील, इंजिनिअरिंगचं वेगळं राहील. हे जे मग बोललो होतो, सर सुद्धा बोलून गेले. ABC काय? अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट. अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट जसं आपल्याला आधार कार्ड असते, आपल्याजवळ आधार कार्ड आहे ना, कुठे गेलो तर आपल्याला आधार कार्ड नंबर द्यावा लागते, तसं आपल्याला तुम्हाला ऍक्सेस नंबर राहील. त्या नंबरवर तुमचं नाव, तुमचा एनरोलमेंट नंबर आणि तुम्ही फर्स्ट इयरला जर अभ्यासक्रम सोडला असेल तर त्याचा क्रेडिट, तुम्ही दुसरीकडे ब्रँचमध्ये ऍडमिशन घेतले त्याची क्रेडिट, असं पूर्ण क्रेडिट. जर तुम्ही अमरावती विद्यापीठातून HUPM मधून एक डिग्री अर्धवट सोडून गेले आणि नागपूरच्या विद्यापीठामध्ये एखाद्या कॉलेजमध्ये गेले तर या संस्थेचं काम आहे की यांचे क्रेडिट तिकडे ट्रान्सफर करेल. इफ द स्टुडंट मायग्रेटेड टू द अनदर इन्स्टिट्यूशन, स्टुडंट क्रेडिट will be transferred to that institution. So this is the responsibility of Ministry of Education or UGC. आता काही रिनेम करण्यात आलेले आहे, ते सुद्धा महत्वाचं आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊ, रिसर्चकडे जाऊ. हे HRD जे आपण याला HRD म्हणत होतो, मानव संसाधन मंत्रालय, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट, त्याचं नाव आता मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन झालं आणि हे इम्प्लिमेंट सुद्धा झालेलं आहे. त्यामुळे काही गोष्टी इम्प्लिमेंटेशन सर सकाळी बोलून गेलेलं आहे. HECI हायर एज्युकेशन कमिशन ऑफ इंडिया, याचे चेअरमन प्राईम मिनिस्टर राहील. UGC AICT राहणार 1 अम्ब्रेला. याच्यामध्ये 4 पिलर दिलेले आहे. त्याला कोणाला मान्यता द्यायची आहे, कोणाला ग्रँट द्यायची आहे, कोणाला रेकग्नायझेशन, म्हणजे कशा पद्धतीचं त्याला त्याच्यासोबत त्याला काय म्हणू आपण, एंट्री लेवल ऍडमिशनची प्रोसेस वेगळी राहील, अक्रेडिएशनची वेगळी राहील, परीक्षा घ्यायची पद्धत, त्याचे सब ते राहील, पिलर राहील. नॅशनल प्रोफेशनल, दॅट इज NPST, दॅट इज मेक द रिक्रुटमेंट, जे तुम्हाला मागे सांगितलं होतं. देर विल बी नो पार्ट टाइम टीचर, नो CSB टीचर, हे सर्व काम राहील NPST. दॅट इज दिस इज जस्ट लाईक द MPSC. आता कसं आहे, मॅनेजमेंटचे अध्यक्ष बसलेले असतात आणि काही प्राध्यापक येतात आणि त्या प्राध्यापकाचं सिलेक्शन होते. आता असं होणार नाही. टीचर्स विल बी रिक्रुटेड थ्रू NPST, जस्ट लाईक MPSC. जसं कॉलेजचं अक्रेडिएशन होतं NAC द्वारा,
तसंच स्कूल लेवल दॅट इज SQAAF स्कूल क्वालिटी असेसमेंट अँड ॲक्रिडेशन फ्रेमवर्क विल ऑल्सो बी डेव्हलप फॉर सेकंडरी स्कूल. हा नवीन पॉईंट मला. नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फोरम NETF याच्यामध्ये तुम्हाला टेक्नॉलॉजी डिजिटल जसं आपण मागे बोललो होतो आपण मूक्स आणि स्वयंचे कोर्सेस आपल्याला रन करायचे असेल तर दॅट विल बी द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ NETE अकाउंटेबिलिटी मी जो मुद्दा यूज केला होता त्यानुसार. मदर टंग ऑलरेडी आपण चर्चा केली आहे. मदर टंगला जास्तीत जास्त महत्व दिलेलं आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी NTA ऑलरेडी इंट्रोड्यूस झालेली आहे. आपण नीटची एक्झाम वगैरे आपण NTA. नाव दिस विल कंडक्ट द एक्झामिनेशन ऑफ द डिग्री कॉलेज ऍडमिशन. जर तुम्हाला जसं आता आमचं CET सेल MAd BAd BPAd किंवा इंजिनिअरिंगचे ऍडमिशन तसं घेते. नाव दिस विल बी कंडक्टेड बाय NTA नॅशनल टेस्टिंग एजन्सी. देर विल बी नो बोर्ड एक्झामिनेशन. फक्त त्याचा वर्षातून 2 वेळा होईल. त्याला अपग्रेड करायचं असेल पण त्याला महत्व कमी दिलेलं आहे. परीक्षेला आता कसं आहे स्किल ओरिएंटेड आहे. HR देशमुख कम्प्लीट बिझी असतात. ऑनलाईन एक्झाम घ्या, ऑफलाईन घ्या, त्याचे मार्क्स पडा, त्याची ते ग्रीन सीट ब्ल्यू या सगळ्या सीट सगळ्या कमी होऊन जाईल. बॅकलेस डे हा महत्वाचा मुद्दा आलेला आहे. मगाच बोललो होतो मी. व्होकेशनल एज्युकेशन त्या शाळेतल्या मुलाला 10 दिवस तो बॅग घेऊन जाणार नाही. फक्त तो तिथे व्होकेशनल व्यावसायिक शिक्षणाला जास्त महत्व देईल म्हणून हा कॉन्सेप्ट सुद्धा फ्रॉम ग्रेड 6 ऑनवर्ड. आता आपल्याला 11वी पासून करतो आपण. सो ऑनवर्ड 6 स्टुडंट्स विल बी अवेअर अबाउट द व्होकेशनल एज्युकेशन. RTI मी मग लॉंग फॉर्म सांगितलेला आहे. त्याचं महत्व आहे. स्टेट गव्हर्नमेंट आणि केंद्र सरकारच्या अंतर्गत जे वयोगट होता तो 6 ते 14 होता तो 3 ते 18 आलेला आहे. सर्वात महत्वाचं आहे फी कॅप ओव्हर प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन. आज सर MBBS च्या ऍडमिशनसाठी 50 लाख 1 कोटी प्रायव्हेट कॉलेजमध्ये दिल्या जाते. हे जे नॉन ग्रँट कॉलेजेस आहे तसं होणार नाही. याच्यावर सुद्धा कंट्रोलिंग राहील. काय होते सर डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो त्याला कमी मार्क भेटले तरी चालते कारण त्याला पैसा असतो. पण गरीबाच्या मुलांनी काय जावं. इक्विटी कुठे आली. जे 5 पिलर आहे NAPचे त्याच्यामधला हा मुद्दा आहे. इथे काय केलं त्याने अँड अवेटेड मूव बट इट विल नीड प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन टू अप्लाय फॉर अ लोन ॲट हायर एज्युकेशन कमिशन ऑफ इंडिया. तिकडे तो अप्लाय करेल आणि त्यानुसार ते विद्यार्थी अलॉट केला जाईल. म्हणजे इथे फीवर कट करण्यात येईल. आपण थोडंसं टीचर एज्युकेशनकडे वळूया. पुष्कळशी टीचर एज्युकेशन कधी बसलेलं आहे. याची फिजिकल एज्युकेशनचे लोक सुद्धा आहे. देर विल बी नो 1 year or 2 year BEd or BPEd. There will be integrated course. 4 year integrated. 2023 is the there. This year there will be strongly evaluation of all the teacher education institution by NCTE. Only selected इन्स्टिट्यूशन म्हणजे ज्या महत्वाच्या चांगल्या आहे ज्यांनी अपग्रेड केलेलं आहे जसं चांगलं इन्स्टिट्यूट आज पण आहे त्या 28 पर्यंत सर्वाय करेल. 2028 विल बी द लास्ट इयर फॉर द ऍडमिशन ऑफ 2 year. आफ्टर 28 देयर विल बी 4 year इंटिग्रेटेड कोर्स BSc BEd और BA BEd. म्हणजे आता BEd कॉलेज किंवा BPEd कॉलेज हे एका BSc किंवा रेग्युलर सायन्स कॉलेजचा एक पार्ट राहील. एक विभाग प्रमुख म्हणून तो BEdचा प्राचार्य तिथे बसेल. दिस इज द वन ऑफ द इम्पॉर्टंट चेंज. देर विल बी नो स्टँड अलॉन इन्स्टिट्यूशन. स्टँड अलॉन म्हणजे आता जसं अमरावतीचे शिवाजी शिक्षण महाविद्यालय एकटंच आहे. ते त्यांचे 2 वर्षाचे कोर्सेस चालवतात ते बंद होऊन जाईल. त्या ठिकाणी त्यांना जर चालवायचं असेल तर त्यांना तिथे BSc सुरू करावं लागेल किंवा BA सुरू करावं लागेल किंवा मग त्या कॉलेजला एखाद्या संस्थेला अटॅच व्हावं लागेल. शिवाजी सायन्स कॉलेजला. दॅट इज कंपोजिट फॉर्म. त्याला कंपोजिट मल्टी डिसिप्लिनरी म्हटलेलं आहे. बाय 30 त्या वर्षीनंतर कोणताही शिक्षक हा 2 वर्षाचा BEd झालेला अपॉइंटमेंट केल्या जाणार नाही असं त्या निर्णयाने प्रपोज केलेलं आहे. बट 2 year and 1 year also there will be 2 year and 1 year course. But who will run? Those institution have composite form. ज्याच्याजवळ जो कंपोजिट आहे BSc BEd आहे ते त्यांच्यासाठी सुद्धा प्रोव्हिजन करण्यात आलेली. रिक्रुटमेंट ऑफ टीचर
ट्रान्सपरंट ट्रान्सफर सिस्टीम, याच्यामध्ये शिक्षकांच्या ज्या ट्रान्सफर्स होतात त्याच्यामध्ये सुद्धा ट्रान्सपरन्सी यावी. टीईटीची स्ट्रेंथ वाढवण्यात येईल, जे आता आपण मला वाटते शिक्षकांसाठी पात्रता, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणतो आपण. बेस्ड ऑन दॅट वन दिस विल बी अपग्रेडेड. शिक्षकाची अपॉइंटमेंट जर करायची असेल तर त्याचा फक्त व्हायवा घेण्यात येणार नाही. व्हायवा म्हणजे इंटरव्ह्यू घेण्यात येणार नाही, त्याला डेमॉन्स्ट्रेशन वर्गात करून दाखवावं लागेल. द कमिटी विल बी डिफरंट. सिलेक्शन कमिटी, दॅट इज इंटरव्ह्यू कमिटी, विल बी डिफरंट. प्रॅक्टिकल त्याचं डेमॉन्स्ट्रेशन घेणारी कमिटी, त्याचे स्कोर, त्यानंतर त्याला अपॉइंटमेंट केल्या जाईल. हे जे मग सांगितलं होतं बजेट प्रोव्हिजन, मला वाटते 4.3 आहे. मी आताचा लेटेस्ट कालची न्यूज जी पाहिली होती 4% नाही, ते 4.3 आहे. जीडीपीच्या 4.3% वरून आपल्याला 6% मध्ये शिफ्ट करायचं आहे. हा महत्वाचा मुद्दा. रिसर्च, NRF, नॅशनल रिसर्च फाउंडेशन, हा सर्वात महत्वाचा आहे. मी सांगतो, कोणत्याही देशाचा विकास जर व्हायचा असेल तर त्या देशामधलं संशोधन, त्या देशामधलं शिक्षण प्रणाली कशी आहे त्याच्यावर डिपेंड असते. हे माझं व्यक्तिगत मत आहे. तुम्ही जपानमध्ये जा, जपान खूप चांगला नाही आहे असं नाही आहे. तिथलं रिसर्च आहे, तिथे कल्चर आहे, वर्क कल्चर आहे. तिथे 6-6 घंट्याची 2-2 शिफ्टमध्ये लोक काम करतात. आपल्या इथे 8-8 घंट्याचे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण आपले कर्मचारी कमी काम करतात. आणि रिसर्च ओरिएंटेड, मी एक स्लाइडमध्ये सकाळचाच रिपोर्ट मी कॉपी पेस्ट करून तुमच्यासमोर चर्चा करू आपण. इथे मी कालच हवा आहे. 95% ऑफ कुरिअर्स वर्कर आर व्होकेशनली क्वालिफाईड. मी आज सकाळची मी न्यूज घेतली आणि ते कॉपी केली, मी तुमच्यासमोर मांडत आहोत. कम्पेअर टू इंडियाज mere 3% ओनली. There are large number of vocational institutions in China, Taiwan and South Korea producing engineers for specific job. जे आपण म्हणतो ना स्टार्टअप इंडिया, स्टार्टअप इंडिया, फक्त आपण कागदावर आहे. हे छोटा देश, मलेशिया छोटासा देश, सिंगापूर आज टॉप मोस्ट केला. GR त्याचा ग्रॉस एनरोलमेंट रेशो आपल्यापेक्षा किती पटीनं जास्त आहे. का जास्त आहे? कारण त्या ठिकाणी रिसर्चला जास्तीत जास्त महत्व दिलं आहे. म्हणून एक रिसर्च इन्स्टिट्यूशनला जे प्रोव्हिजन केलेलं आहे, फक्त तिथे रिसर्च होईल. इट शुड बी नीड बेस्ड. आपले PhD कसे होतात आपल्याला माहित आहे. आपणच आपलं स्वतःचं इव्हॅल्युएशन करा. आपल्या PhD, आपल्याला अवॉर्ड PhD झाली, त्याचा किती फायदा झाला? फायदा कुठे झाला सर? फक्त API मध्ये नोकरी लागण्यामध्ये किंवा सिनेट मेंबर होण्यासाठी फक्त काही. आणि तो लायब्ररीमध्ये पडलेला आहे. सर पाटील सर बरोबर आहे ना? हरि ओम. नाही, त्यांना माहित आहे ना, ही वास्तविकता आहे. खरंच नीड बेस्ड रिसर्च असायला पाहिजे. जे मी कोरियाचं उदाहरण इथे मांडलं त्यासाठीच मांडलेलं आहे. पुन्हा बॅक जा तुम्ही. याचा एम काय? इट विल इम्प्रूव्ह द लिंकेज बिटवीन रिसर्च अँड डेव्हलपमेंट, अकॅडमिया अँड इंडस्ट्री. आणि हे 2040 पर्यंत करण्यात यावं असं त्यांनी. कसं आहे, 86 ची पॉलिसी जेव्हा आली त्यावेळेस ती ऍक्च्युअली इम्प्लिमेंट झाली 1992 मध्ये, ऍक्शन जो केला ना त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण आता रुडलो होतो त्याच्यात. आता पुन्हा बदल करणं अपेक्षित होतं, म्हणून ते बदल झालेला आहे. तसं याला वेळ लागेल, परंतु आपल्याला बदलावं लागेल. हे महत्वाचं आहे. त्यामध्ये 3 पॉइंट्स मी याच्यामध्ये. NRF काय करणार आहे? स्ट्रक्चर अँड क्वालिटी ऑफ रिसर्च इन व्हेरियस फील्ड. व्हेरियस फील्ड म्हणजे फक्त सायन्स नाही, आर्ट, कॉमर्स, सायन्स तिन्ही पण आलं. मल्टी डिसिप्लिनरी. ऑन कॅटलायझिंग, आता आपण जो जनरल पॉइंट आहे. सो इट वुड बी अन इंडिपेंडंट वन. हा याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे. सो सेटअप थ्रू अन ऍक्ट ऑफ पार्लिमेंट. ह्या पार्लिमेंटच्या ऍक्ट नुसार याचा सेटअप करण्यात आलेला आहे. याच्यासाठी 200 करोड, एक मिनिट पुढच्या स्लाइड मध्ये घेतलेलं आहे मी, 20,000 करोड रुपयाचं प्रोव्हिजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला MRP पाहिजे असेल, जसं आपण UGC ला अप्लाय करतो किंवा ICSR ला अप्लाय करतो, तसं तुम्हाला जर पैसा पाहिजे असेल तर थ्रू NRF तुम्हाला वेगळ्या वेगळ्या ग्रँट्स मिळू शकेल. आणि ऑटोनॉमसला तर मिळणारच आहे. हे फायनान्शियलचं बजेटचा मुद्दा तुमच्यासमोर मांडायचा होता. हा, याच्यामध्ये 4 डिव्हिजन आहे NRF मध्ये. 1 इज सायन्स, टेक्नॉलॉजी, सोशल सायन्स, आर्ट अँड ह्युमॅनिटी. या 4ही डिव्हिजन मधून तुम्हाला वेगवेगळ्या ग्रँट्स अलॉट करण्यात येईल. आणि NRF विल प्रमोट द रिसर्च, हाय क्वालिटी रिसर्च, मल्टी डिसिप्लिनरी रिसर्च. हा महत्वाचा मुद्दा आहे.
लास्ट मी वाक्य लिहिलेलं मी रेडमध्ये करून ठेवलं आहे सकाळी. Such a huge skill gap has to be bridged through an aggressive strategy to bring down the unemployment rate in India. याच्यामुळे जो अनएम्प्लॉयमेंट रेट खाली आलेला आहे तो वाढण्याची शक्यता वाढू शकतो आणि GR सुद्धा वाढेल. आता मी मेन मुद्द्याकडे वळतो. सरांनी पुष्कळचे पॉईंट कव्हर केलेच होते. आता हे इम्प्लिमेंट करायची आहे. इम्प्लिमेंट करताना कोणतीही पॉलिसी ज्यावेळेस पॉलिसी तयार होते त्याच्यामध्ये अमेंडमेंट येत असतेच. याच्यात पण अमेंडमेंट येणारच आहे. परंतु कोणकोणते धोके आहे, जसं मी मगा बोलून गेलो, सर पण बोलले की एवढी मोठी इन्स्टिट्यूट रिसर्च तयार करणं एका दिवशी तयार होणार नाही. तामिळनाडूचं उदाहरण दिलं, स्टेटचा सपोर्ट मिळेल किंवा नाही हे सुद्धा महत्वाचं आहे. काही मी जो सर्वे केला, काही रिसर्च पेपरचं ॲनालिसिस केलं, त्याच्या बेसिसवर मी जे 4 ते 5 मला चॅलेंजेस वाटतात ते मी तुमच्या समोर मांडतो. आपण चर्चा करूया. पहिला आहे क्रिएटिंग शेअर्ड रिस्पॉन्सिबिलिटी अँड ओनरशिप amongst the key stakeholder including private sector at the state and district level that have extraordinary diversity is going to be a major challenge. तुम्ही किती टक्के सहमत आहे आपण चर्चामध्ये किंवा दुपारच्या पॅनल डिस्कशन मध्ये करूया. याच्यामध्ये कसं सर, सेंट्रल, स्टेट, प्रायव्हेट आहे ना, शिवाजी संस्था प्रायव्हेट आहे. त्यांनी म्हटलं मी तुम्हाला सपोर्ट नाही करत. काय करणार तुम्ही? कुठेतरी तुम्हाला इथे हे सर्वांना एकत्र आणणं, क्रिएटिंग अ शेअर रिस्पॉन्सिबिलिटी, ही एक मोठं चॅलेंज राहील असं मला वाटते. दुसरं आहे क्रिएशन ऑफ न्यू इन्स्टिट्यूशन. जशा 3 प्रकारच्या इन्स्टिट्यूशन म्हटलं. जुने इन्स्टिट्यूशन कुठे जाईल, हे बिल्डिंग कुठे जाईल, मग ऑफिसेस तयार होईल. आता हायर एज्युकेशन ऑफिसरचा रिस्पॉन्सिबिलिटी बदलेल, त्याचं स्ट्रक्चर बदलेल. अंगणवाडी सुरू करायची आहे तुम्हाला, 5+3+3+4 आपण जो स्ट्रक्चर केलेला आहे तो 3 वर्षाचं शिकवण्यासाठी कोण येणार, त्याला कोण ट्रेनिंग देणार, कुठे आहे प्लॅनिंग मध्ये, कुठे आहे? आपण डायरेक्ट इम्प्लिमेंट करायला निघालेला आहे. दॅट इज ऑल्सो वन ऑफ द हर्डल. इम्प्लिमेंटेशन ऑफ नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 इज लार्जली डिपेंड ऑन द ऍक्टिव्ह कोऑपरेशन ऑफ स्टेट. मी मला सांगतो होतो स्टेटचा सर्वात महत्वाचा रोल आहे तो, आणि तो रोल येते फायनान्शियल सपोर्ट, पैसा, तोच मोठा हर्डल येऊ शकते. आणि हा जो दिला GDP तो जो 6% आहे, 6 वर 4 आणणं त्यासाठी किती कटअप करेल, तुम्हाला डिफेन्सवर किती पैसा लावणार, बाकीच्या ठिकाणी कुठून पैसा आणणार, तो सुद्धा एक मोठा समस्या. कारण मी आपल्याजवळ 18-19 महिने झालेले आहे, जुलैला 2 वर्ष होईल ही पॉलिसी ऍक्सेप्ट झाली, परंतु आपल्याला शासनाने ठोक असे निर्णय घेतलेले नाही आहे. फक्त आपण चर्चा करत आहोत. याच्यामध्ये महत्वाचा आहे एक ऍक्ट मध्ये बदलायचा आहे. हा इतका महत्वाचा नाही माझ्यासाठी. हा कन्क्लुजन वर जातो की ही जी पॉलिसी 2020 आलेली येणार आहे याच्यामध्ये जे 5 पिलर्स आहे, रिफॉर्म ऑफ हायर एज्युकेशन, रिफॉर्म ऑफ स्कूल एज्युकेशन, याच्यामध्ये जोपर्यंत आपण ऍक्टिव्ह होणार नाही सर्वांनी, स्टेक होल्डर पर्टिक्युलरली शिक्षकांनी, स्टेक होल्डर मध्ये शिक्षक येते, संस्था चालक येतात, शासन येते, स्टेट गव्हर्नमेंट येते, जोपर्यंत पॉझिटिव्हली आपण, कारण हे एका पक्षाची नाही आहे, मी राजकीय पक्षाचा उल्लेख करत नाही, परंतु म्हणावं लागेल सर, मागच्या महिन्यामध्ये सगळ्यात पहिला स्टेट आहे कर्नाटका, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, ह्या 3-4 स्टेटमध्ये याची अंमलबजावणी करण्यासाठी वेगवेगळ्या स्टेप्स घेण्यात आलेल्या आहे आणि त्याच्या वेगळ्या कमिट्याने इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे ॲज कम्पेअर टू महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहे. ते बदल होणं आवश्यक आहे. आणि आपण याला असं म्हणू शकत नाही की तुम्ही लागू करू शकणार नाही, आपल्याला ऍक्सेप्ट करणं आहेच, पण ते इफेक्टिव्हली जर केलं आणि लवकर केलं तर लवकर फायदा होईल. बस हाच एक महत्वाचा मुद्दा वाटते. जसं मी याच्यामध्ये नेहमी सांगतो की आपण काही लोक फक्त बसलेले आहे, विचार करत आहे कशा पद्धतीची पॉलिसी राहील, काय करायला पाहिजे, होईल की नाही असं न करता तुम्ही जर थोडंसं रिसर्च केलं, थोडंसं चर्चा केली, वेगवेगळे वर्कशॉप ऑर्गनाईज केले, वी कॅन इम्प्लिमेंट इफेक्टिव्हली दिस NAP 2020. कारण NAP 2020 मध्ये सर जर आपण अशाच पद्धतीनं, ठीक आहे हर्डल्स आहे, जर याच पद्धतीनं आपण चाललो, ठीक आहे आपल्याला त्रास होईल,
पण आपला प्रगती कधी होईल, आपली येणारी पिढी कुठे राहील, आपला देश कुठे राहील. कारण ही जी पॉलिसी तयार केलेली आहे ही सर्व देशामध्ये, वेगवेगळ्या देशामध्ये, प्रगत देशामध्ये जी एज्युकेशन सिस्टीम आहे त्याचा क्रिटिकली अभ्यास करून ही पॉलिसी तयार करण्यात आलेली आहे. आणि आपला लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सर्वांना घेऊन आपल्याला ह्याची अंमलबजावणी करायची आहे. त्यामुळे आपण सर्व एकत्र येऊ, विद्यार्थी, शिक्षक, पालक जर एकत्र आले तर या पॉलिसीची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने होईल असं मला वाटते. इथे एवढे बोलून मी इथे माझं शॉर्टमध्ये जे मला अवगतलं, दुसऱ्याला सांगता सांगता, ऐकता ऐकता जे माझ्या डोक्यात मला पट कळलं ते तुमच्या समोर सांग टाकण्याचा प्रयत्न केला. याच्यात काही चूक झाली असेल तर यू कॅन ॲक्सेप्ट, अँड इफ यू एनी क्वेश्चन यू कॅन आस्क मी द क्वेश्चन, अदरवाइज वी शॅल डिस्कस इन द आपण आत्ताही प्रश्न विचारू शकता, किंबहुना आपल्याजवळ जर लेखी प्रश्न असतील, आपल्याला आपल्या स्किटमध्ये प्रश्नाची एक हे पण दिलेली आहे, इथे बॉक्सेस ठेवलेले आहेत, आपण बॉक्समध्येही प्रश्न टाकू शकता आणि पॅनल डिस्कशनमध्ये प्रत्येकाचा प्रश्न अवश्य घेतला जाईल. व्हॉट एव्हर क्वेरीज कम टू युअर माइंड. सकाळच्या सेशनबद्दलही असतील, आत्ताच्याही सेशनबद्दल असतील आणि नंतरच्याही सेशनबद्दल काही प्रश्न असतील, आपण तेव्हाही आत्ताच्या आत्ताही सरांना विचारू शकता. नंतरही मनात आले तर बॉक्सेस ठेवले, याच्यात क्वेरीज म्हणून सुद्धा टाकू शकता. सर एक क्वेश्चन होता माझ्या डोक्यात. आपण बीएड बद्दल बोलले मग, अशी इंटिग्रेटेड बीएड डिग्री सोबत अटॅच होईल. अजून एक आपल्याकडे कोर्स आहे डीएडचा. डीएड तर त्याचं भवितव्य काय आहे? त्यांनी त्याचा कन्सिडर केलेला नाही. त्याच्यामध्ये बीएड दोन प्रकारचं राहील. तुम्ही जो प्रश्न विचारला बरोबर आहे, बीएड आहे परंतु प्रायमरी साठी शिकवणारे बीएडचे शिक्षक वेगळे राहील आणि सेकंडरीसाठी टीचर एज्युकेटर वेगळे होईल. हा एक आहे. म्हणजे डीएड साठी काय करत होतो आपण, तो 2 वर्षाचा डिप्लोमा करायचा, डीटीएड म्हणत होतो. त्याच्याऐवजी तो बीएडच करेल, बीएससी बीएड करेल, परंतु तो इलेमेंटरी बीएड आणि सेकंडरी बीएड अशा 2 भाग राहिला. तो इलेमेंटरी जो करेल तो प्राथमिक शिक्षक बनेल, सेकंडरी करेल तो हायर एज्युकेशन म्हणजे 10वी 11वी 12वी पर्यंत राहील. म्हणजे डीएड संपलं, त्याचं नॉमेनक्लेचरच बदललं, इलेमेंटरी आणि सेकंडरी अशा पद्धत राहणार नाही. हा सर त्यांना पॉलिटेक्निकचं पण तसं दिसून आलं. तर सर सांगतील, सर चॉईस बेस्ड, कारण माझ्यानंतर मराठे सरांचं त्या चॉईस बेस्ड स्टडीवर सर बोलतील. सर तुम्ही सांगितलं की पहिला 2 सेमिस्टर झाला तर सर्टिफिकेट, मग 4 झाले तर आपल्याला डिप्लोमा, आणि मग 6 झाले तर डिग्री. हो सेमिस्टर. मग डिग्री झाल्यानंतर तो त्याला रिसर्च याच्यासाठी ते ओपन होईल असं म्हणतात. सर तिथे कसं आहे, ते 4 इयर कोर्स असतो. 4 इयर, आणि तो सिलेबस असा तयार करण्यात येईल. सर मराठे सर, हे एक चॅलेंज आहे. सरांनी जो प्रश्न विचारलेला आहे तो आता कसं आहे, आपण आपला जर विचार केला, आपलं बीए पार्ट 1 इयरली पॅटर्न पकडा, तो 1 वर्षाचं बीए पार्ट 1 केल्यानंतर पार्ट 1 आणि तो सोडून गेला, त्याला काही फायदा होईल काय? नाही. आता आपल्याला त्याला सर्टिफिकेट द्यायचं आहे, त्यामुळे आपला बीए पार्ट 1चा अभ्यासक्रम असा राहील की तो नीड बेस राहील. तेवढ्या बेसिसवर तो काही ना काही खाण्यापिण्याची व्यवस्था करू शकेल, म्हणजे कमावू शकेल. असा कोर्स आपल्याला पार्ट 1 मध्ये करावा लागेल. 2 वर्षांना तो सोडून जाणार आहे, म्हणजे डिप्लोमा भेटेल, सोडू द्या, त्याला मल्टिपल एंट्री मल्टिपल एक्झिस्ट आहे, परंतु त्या याच्यात तो त्या ज्ञानावरून, त्या नॉलेजवरून तो काही ना काही आपला जीवन निर्वाह करू शकेल, अशा पद्धतीचा अभ्यास आहे. आता तुम्ही म्हटलं 3 वर्षानंतर तो डिग्री करेल, त्याची जर इच्छा असेल 4थं वर्ष शिकायचं, तिथेच रिसर्च करायचं असेल, कारण रिसर्च पहिले डिग्रीला नव्हतं. मी मुद्दा सांगायचं विसरलो बघा, NRF मध्ये फक्त हायर म्हणजे पीजीलाच रिसर्च असते असं आपली कॉन्सेप्ट आहे. आता डिग्रीला सुद्धा त्याने रिसर्च दिलेला 4th इयरला, म्हणजे तो ग्रॅज्युएशनच रिसर्च डिग्री घेऊन बाहेर निघू शकतो. नाही, मग त्याला पीजी करायचं आहे, हो, तर मग त्याच्या 4 वर्षानंतर तो पीजी केल्यासाठी त्याला 1च वर्षाचे 2 सेमिस्टर करावं लागेल. पीजी साठी त्याला 2 सेमिस्टर 4 वर्ष. म्हणजे त्याला 36च करावं लागेल.
अच्छा, म्हणजे 72 करावं लागणार नाही. म्हणजे 5 वर्षामध्ये त्याला 5 वर्षामध्ये तो पीजी टेन्युअर तो सेमच राहील. हो, म्हणजे पीजी 2 प्रकारचा राहील, 1 वर्षाचा आणि 2 वर्षाचा. 1 वर्षाचा कोणासाठी 4 वर्षाचा त्यांनी डिग्री केलेला त्याला 1 म्हणजे झाले 5. 3 वर्षाचं केलं त्याने 2 वर्षाचं. म्हणजे तोच मल्टिपल एंट्री मल्टिपल एक्झिट. थँक्यू. म्हणजे सोडून पण जाऊ शकते आणि पुन्हा येऊ शकते. म्हणजे त्याची जागा रिझर्व्ह राहील असं म्हणायला काही हरकत नाही. आणि वॉललेस म्हणजे कसं आहे सर, मी ज्यावेळेस बीएससी माझं MSc मॅथ्स आहे. मॅथ्स झाल्यानंतर त्यावेळेस माझ्या डोक्यात यायचं हे MBA काय मला काहीच माहित नव्हतं, कारण शिकवलंच नाही. आणि आम्ही तुलना करायचो, अरे आर्टवाले पोरं आहे, हे सायन्सवाले आहे, ते आमचा तिरस्कार करायचे. म्हणजे ही भावना काय निर्माण झाली, कोणा केली? आपण लोकांनी केली. आपल्या शिक्षकांनी अशा पद्धतीच्या वॉल्स, दिवार त्याला म्हणतो, त्या तयार केल्या आणि आपल्याला वेगवेगळं केलं. कोणता विद्यार्थी कोण काय करेल, भविष्यात काय करेल हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणून त्याला त्याच्या क्षमतेनुसार त्याला शिकू द्यावं. पुष्कळशा आपल्यामध्ये इनबिल्ट सॉफ्टवेअर आहे, इनबिल्ट अशा गोष्टी असतात त्या आपण ओळखू शकत नाही. मुलांना आपण आयडेंटिफाय करू शकत नाही. ज्यावेळेस तो तारे जमीन की पिक्चर पाहिला असेल तुम्ही, सारे त्याच्यामध्ये शाहरुख खान आमिर खानचा पिक्चर आहे. त्या पिक्चरमध्ये एक विद्यार्थी दाखवलेला आहे. वर्गामध्ये शिक्षक म्हणते की हा वर्ग बसेल नाही तर मी राहील. म्हणजे त्या मुलाचा एवढा तिरस्कार केला जाते. आई त्याला हॉस्टेलमध्ये टाकून देते. पण तो आमिर खान सारखा एक शिक्षक त्या पोराला ओळखते. तर त्याचं पुस्तक पाहिजे असा तो पूर्ण तुम्ही पाहिला असेलच, तर प्रत्येक पेजवर एकसारखी ड्रॉइंग असते. त्यावेळेस लक्षात येते की ह्या पोरामध्ये ही आर्ट म्हणजे ड्रॉइंगची त्याचा जो सॉफ्टवेअर आहे तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी तो त्याच्यामध्ये आहे. त्याला ओळखून त्याला त्या पद्धतीचं शिक्षण दिलं जाते. हेच चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टम आहे. म्हणजे त्याला शिकायची इच्छा, मला शिकायची इच्छा होती कॉमर्स, पण मी शिकलो नाही कारण माझ्यासमोर पर्याय नव्हता. BSc कर, नाही तर MSc कर, नाही तर मग सोडून दे. BSc नंतर एकच पर्याय होता. आता मला BSc नंतर मी दुसरीकडे जाईल, माझा विद्यार्थी दुसरीकडे जाईल, हा एक. आणि दुसरी गोष्ट महत्वाचं, ABC जे मला सांगितलं मी, अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट, या ABC मध्ये त्यांनी अक्वायर्ड केलेले क्रेडिट त्या खिशात आहे ना. स्किल ओरिएंटेड आहे किंवा नाही, ज्या वेळेस तो इंटरव्ह्यूला जाईल, आता आपण काय करतो, ठरलेले क्रेडिट देतो. 1000 पैकी एवढे मार्क भेटले, मार्क्स नाही, तो 1000 पेक्षा जास्त कम्पॅरेटिव्हली मार्क्स पेक्षा जास्त क्रेडिट अक्वायर करू शकतो आणि आपलं नॉलेज आणि स्किलचा उपयोग भविष्यात करू शकतो. हा एक त्याचा बेनिफिट आहे. एनी मोर क्वेश्चन फ्रॉम सर? सर, ऑनलाईन लर्निंगची संकल्पना विकसित केल्या जाणार आहेत असं म्हणालात आपण, त्याच्यात. आणि कोरोना काळात ही संकल्पना राबवल्या गेली, ग्रामीण भागामध्ये फ्लॉपमध्ये जमा झाली, तर ती विकसित केल्या जाणार आहे म्हणजे काय निश्चित आहे? मी सांगतो. कोरोनाच्या काळामध्ये मी पण मग चर्चा करत होतो. कोरोना काळामध्ये पोरं असेच पास झाले आणि बाजूला लॅपटॉप ठेवून त्यांना तशा डिग्र्या देण्यात आल्या. ठीक आहे, हे काही प्रकार मान्य करू आपण परीक्षेत. पण माझ्याकडे सर्वे आहे, माझ्या त्या स्लाइड नाही आहे. IBM अमेरिका यांनी एक सर्वे केलेला आहे की ऑनलाईन एज्युकेशन चांगलं आहे की ट्रॅडिशनल एज्युकेशन चांगलं आहे. तर त्याच्यामध्ये 25% विद्यार्थी जास्त अक्वायर्ड नॉलेज करू शकतात ऑनलाईनमध्ये. मला मराठे सरांचा पिरियड अटेंड करायचा आहे, मी मिस केला किंवा मला त्यावेळेस माझा मूळ नव्हता वर्गात, मराठे सर निघून गेले शिकून, माझा तो कॉन्सेप्ट क्लिअर झालाच नाही. मला कोण शिकवणार आहे? जर माझ्याकडे मी ऑनलाईन मध्ये असेल, माझ्याकडे घरी युट्यूब असेल, मी तो 3 वेळा पाहिल, 4 वेळा पाहिल, 5 वेळा पाहिल, माझ्या मित्राला विचारेल कारण त्याच्याकडे ऑनलाईन आहे. आपल्या कृतीनुसार, आपल्या क्षमतेनुसार, वेळेनुसार कधीही आपण ऑनलाईन एज्युकेशन घेऊ शकतो. आज आपल्याला वाटते, मी सांगतो ना, राजीव गांधी 86च्या पॉलिसी नंतर स्पिरिट संप्रदाय, ह्या दोघांचे खूप आपल्या देशावर उपकार आहे. त्यांच्यामुळे आपल्या देशात ICT स्वस्त आहे. तुम्ही अमेरिका किंवा मलेशियामध्ये जा, ICT सगळ्यात इंटरनेट सर्वात स्वस्त भारत आहे. आपले मुलं ग्रामीण मध्ये व्हॉट्सअप वापरत नाही का? मग त्याचा उपयोग ते ऑनलाईन लर्निंगसाठी का नाही करत? आणि त्याच्यासाठी शासन करणार आहे ना. हे GDP जे वाढून आले, 4.4 वरून 6 करून आले GDPच्या, पैसा कुठे जाणार आहे? सर्वांना ऑनलाईन करू आपण. सर, ऑनलाईन मध्ये पुष्कळ गोष्टी शिकल्या जाते. मी सुद्धा आज ऑनलाईन वर मी 2-3 कोर्स मुख्य स्वयंवर जॉईन झालेला. EDX सगळ्यात चांगली, मला वाटते इंजिनिअरिंगच्या प्राध्यापकांना माहित आहे. EDX सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्म सगळ्यात चांगला आहे. अपडेटेड व्हिडिओ आहे, त्याच्यात काहीच पैसे लागत नाही. माझी इच्छा झाली, मी रात्री उठून 12 वाजता बसतो आणि ऐकत बसतो. कोण काही म्हणू शकते काय? ज्ञान घ्यायला वय पाहिजे नाही आहे.
तुम्ही 70 वर्षाचे व्हा, 50 वर्षाचे व्हा, 30 वर्षाचे व्हा, केव्हाही ज्ञान ग्रहण करू शकतो. म्हणून ऑनलाईन एज्युकेशनला मला वाटते दुसरा पर्याय नाही. आणि त्याच्याच बेसिसवर NEP मध्ये त्यांनी ठामपणे म्हटलंय की 2035 मध्ये GER हायर एज्युकेशनचा 50% होईल आणि होईल. फक्त त्यासाठी आपली मानसिकता. आपण जर निगेटिव्ह ओढलं, अरे कसं होईल, ग्रामीण भागातल्या पोरांना मोबाईल नाही आहे, नेट कनेक्टिव्हिटी नाही, आपण आणून देऊ ना त्यांना. हे जर झालं मॅडम, मला असं वाटतं त्याच्याशिवाय मला सांगा, आपण 2 वर्ष काढले, कोरोना आला, अजून एखादा दुसरा कोरोना आला, आपण मागेच राहायचं काय? मागेच राहायचं का सांगा? त्याचं उत्तर काय राहील? अजून मागे जाऊ आपण? नाही मान्य, आपल्याला पुरावं लागेल मॅडम. आपण पुरवू आपण म्हणजे शासनाला आपण रिकमेंडेशन देऊ, आपण प्रेशराईज करू की या पोरांना शिक्षण द्यावं. आणि विद्यापीठ दारापर्यंत म्हणतो आपण जाऊ ना तिथे, तरच हे मुलं शिकेल. मुलांना घडवायचं. इक्विटी म्हटलं आपण, वन ऑफ द पिलर ऑफ नॅशनल पॉलिसी इज इक्विटी. कसं इक्विटी? ऍक्सेसिबल आहे, सगळ्यांना ऍक्सेस आहे, ऍक्सेस झालंच पाहिजे. मला असं वाटतं तसं करू शकतो सर. हा सर. हा महाविद्यालय धारणी. हा सर. तर या ठिकाणी आर्ट, कॉमर्स आणि सायन्स अशा 3 फॅकल्टी मधून आपण शिक्षण देतोय विद्यार्थ्यांना. हा सर. पण त्या ठिकाणी जर आपण मल्टी एंट्री आणि मल्टिपल एक्झिट जर करतो म्हटलं, तर तिथून 150 किलोमीटर पर्यंत आमचा विद्यार्थी येऊ शकणार नाही. तर त्यासाठी आपली काय प्रणाली राहील, कार्यप्रणाली कशी राहील? कारण जवळपास धारणी तालुक्यामध्ये 151 खेडी आहेत आणि त्या 151 खेड्यामधनं जे आमच्या महाविद्यालयापर्यंत येण्यासाठी तेथील भौगोलिक दृष्ट्या आपण त्यांच्यापर्यंत पोहोचण्यात, जसं मागील 2 वर्षामध्ये आम्हाला बराच अनुभव आला की आपण ऑनलाईन पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही, पण 50% आपला प्रयत्न राहिला. बरोबर. तर अशा वेळी शासनातर्फे किंवा केंद्र शासनातर्फे मूलभूत गरजा ज्या आहेत शैक्षणिक बाबतीत, तर आपण कशा पद्धतीने पुरवू शकतो? कंपोजिटचं उदाहरण. बरोबर आहे सर. त्याच्यासाठी सर सांगतीलच, लीड कॉलेजची एक कॉन्सेप्ट आलेली आहे. मी कव्हर केलं नाही त्याच्यात. लीड कॉलेज म्हणजे 10 कॉलेज मिळून एक कॉलेज ज्याला सुविधा आहे. जसं आमच्याकडे फॅब लॅब आहे, मॅडमला माहित आहे. त्या फॅब लॅब मध्ये काय केलं, मोठ्या मोठ्या इन्स्ट्रुमेंट ठेवलेलं आहे. ते इन्स्ट्रुमेंट आम्ही ओपन ठेवलेलं आहे, कोणी या आणि तिथे ऍक्सेस करा. तसंच एका कॉलेजमध्ये ह्या सगळ्या सुविधा पुरवल्या जाईल प्रायमरी स्टेजला, आणि हे मुलं सगळे त्याला जोडल्या जाईल. लीड कॉलेज जसं आता मला वाटते प्रायमरी शाळेमध्ये केंद्र शाळा म्हणतात त्याला, केंद्र प्रमुख किंवा केंद्र शाळा, म्हणजे तेथे ज्या फॅसिलिटी आहे त्या शेअर करतील. अशा पद्धतीच्या, अशामुळे ते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकेल. आणि मल्टिपल एंट्री मल्टिपल एक्झिट याचा मेन कॉन्सेप्ट आहे की विद्यार्थ्याची इच्छा झाली की मला हा कोर्स वाटत नाही आहे, 2 वर्ष झाले, मला हा 16चा मला दुसरा करायचा आहे, म्हणजे त्याला स्वातंत्र्य आहे. त्यासाठी मल्टिपल एंट्री मल्टिपल एक्झिट आहे. आता स्वातंत्र्य नाही आहे. आता आपण बांधलेला बीला पोरगा ऍडमिट झाला, तो IT केला 2 वर्ष, तो सिव्हिलला जाणार नाही, फर्स्ट इयरला जाईल, कारण त्याच्यात प्रोव्हिजन आहे. 2 वर्षानंतर तो पुन्हा बॅक येणार नाही, पण त्याच्यात बॅक जाऊ शकतो, असं प्रोव्हिजन त्याच्यात दिलेलं आहे. आता कशा पद्धतीने आपण इम्प्लिमेंट करतो, आता त्याच्यासाठी बोर्डाच्या मीटिंग बोलावण्यात, मला वाटतं 8 तारखेलाच आमच्या बोर्डाची मीटिंग आहे. त्यानुसार अभ्यासक्रमाची पुनर्रचना करणं, चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टम सब त्याच्यावर बोलून आले. 1 दिवसाचा आमचा कार्यशाळा झाली विद्यापीठामध्ये. ह्या सर्व गोष्टीचं विद्यापीठ स्तरावर चर्चा चालू आहे. आणि आता 4 वाजता सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि विद्यापीठ एक आता ऑनलाईन मीटिंग आहे. मी तिथे जाणारा सर पण गेलेला आहे, कुलसचिव त्याच्यामध्ये आहे. तर गव्हर्नमेंट आणि विद्यापीठ याची भूमिका काय, ऍक्शन प्लॅन काय, आता त्यांच्यावर सुद्धा प्रेशर येऊन आलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काढायच्या. फक्त ह्या कॉन्सेप्ट आपल्या क्लिअर व्हावं. या कार्यशाळेचा हे जे 1 डे अवेअरनेस प्रोग्राम मराठी सरांनी जो ऑर्गनाईज केलेला आहे, आज आपण चर्चा करू. तुम्ही मला प्रश्न विचारला, कमीत कमी आपल्या चर्चा तर होऊन आल्या. आपण याच्यापासून सुटणार नाही सर. आपल्याला हे शिक्षण पद्धती सोडून द्यावं लागेल, पण हे सुटणार नाही, याचं माझं ठाम मत आहे. जे लोक म्हणतात काय करावं लागते, आपल्याला काय करावं लागते बदलाने, तुम्हाला बाहेर निघावं लागेल, नाही तर मग तुम्हाला समजून घ्यावं लागेल, या प्रवाहामध्ये यावं लागेल, तरच हे NEP तर होणार आहे. 2 वर्ष लेट होईल, पण ते होणार आहे. एनी मोर क्वेश्चन सर? मी अनिकेत भुयार, अंजनगाव. लास्ट क्वेश्चन सर. स्मॉल क्वेश्चन इज देअर सर. सर मला असं विचारायचं होतं की रिसर्च बद्दल जसं आपण बोललात,
आणि आपण हे बघतोय की एमफिलचा कुठेही उल्लेख नाही आहे. नाही, तसंही MPhil ते काल काढलेलं काल बाहेर झालेलं आहे. तर आता समजा पीएचडी किंवा डिलीट वगैरेचा जो प्रोग्राम आहे, तर त्यात तुम्ही कोर्स वर्कचा एक कोर्स उल्लेख वर्क केला. आहे त्याला. तर मग आता याला जे क्वालिफाय करतील, म्हणजे जसं आपली इथे एंट्रन्स आहे आणि विविध विद्यापीठांमध्ये एंट्रन्सेस होतात, तर मग काही अशी म्हणजे नेट सारखी अशी नॅशनल एंट्रन्स त्याला राहील की म्हणजे विद्यापीठाच्या लेवलवर राहील की म्हणजे नेमकं किंवा मेरिट बेसिसवर राहील की नेमकं कसं राहील ते? नाही, तशी गाईडलाईन तर मलाडे सर तुम्ही सांगू शकाल का? हा जो प्रश्न यांनी विचारला आहे, जसा आता लेवल ज्या दिलेला आहे, मी युजीसीचा सर्क्युलरच आहे ते, सर सांगतील, सर्क्युलरनुसार मी तो घेतला की त्यांनी कोर्स वर्क करावं. पण आता सर यांचा प्रश्न असा आहे की कोर्स वर्कसाठी क्वालिफिकेशन काय राहील ते विद्यापीठ ठरवेल ना, पीएचडीच्या कोर्स वर्कसाठी. सर उत्तर देईल त्याचं. सर, दोन गोष्टी कदाचित मिक्स अशा होतात आहे की आपल्याला एलिजिबिलिटी साठीच्या ज्या ज्या कंडिशन्स आहेत, जे फॉर एक्झाम्पल पीएचडी साठी मला रजिस्टर करायचं आहे, तर त्यासाठी मला कुठली तरी एक परीक्षा दिली पाहिजे, पीईटी दिली पाहिजे, तर मी एलिजिबल होईल. हा, म्हणजे और म्हणजे एक आहे क्वालिफिकेशनची एलिजिबिलिटी, दुसरं आहे एकदा मी क्वालिफाय झालो आणि कुठल्या पद्धतीने मला ती डिग्री मिळेल. आता पूर्वी पीएचडी ज्या काळात आम्ही झालो ना, आम्हाला कुठली पीईटी द्यावी लागली. आवर पोस्ट ग्रॅज्युएशन क्वालिफिकेशन वॉज सफिशियंट. नाहीतर आम्हाला कुठला कोर्स वर्क करावा लागला. युजीसीनी 2008 साली सर्क्युलेशन आणल्यावर अमरावती विद्यापीठाला 12-14 म्हणजे उजळावं लागलं. तर 16 की तोपर्यंत आपल्या इथे कुठलं तरी कोर्स वर्क केलं नाही तर तुमची पीएचडी ग्राह्य धरल्या जाणार नाही, इथपर्यंत होतं. या दुसरी भिन्न अशी गोष्टी आहे, मला जर पीएचडी करायची आहे, सध्या कोर्स वर्क मॅन्डेटरी आहे, ते राहू पण शकतं. इट इज अ पार्ट ऑफ करिक्युलम. येस, त्याच्यामुळे ते फक्त त्यांनी एमफीएल जे प्रकार होता तो नष्ट झाला. हे अगदी स्पेसिफिक आहे, एमपी कोर्स वर्क करावाच लागेल. देअर विल बी सम, जशी आता पीईटीची परीक्षा आहे, जेआरएफ आहे, त्या प्रोव्हिजन आहे. सध्या जोपर्यंत नवीन प्रोव्हिजन्स नाही आहे तोपर्यंत या एक्झिस्टिंग प्रोव्हिजन्स राहतील. ही पॉलिसी आहे, त्यातल्या इम्प्लिमेंटेशन स्टेट गव्हर्नमेंट डायरेक्टिव्ह, त्यातले ऍक्ट्स मधले बदल झाले तर, नाही तर विद्यापीठाला जे अधिकार आहे ते विद्यापीठाचे अधिकार. त्यामुळे जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत एक्झिस्टिंग नियम चालूच राहील. आय थिंक टू सम एक्सटेंट आय एम एबल टू आन्सर. आणि त्याच्यामध्ये सगळ्या टर्म्स अँड कंडिशन राहील आणि त्याच्यानुसार विद्यापीठ आपला ऑर्डिनन्स तयार करतो. प्रत्येक विद्यापीठाचा ऑर्डिनन्स वेगळा राहते आणि त्यानुसार हे इम्प्लिमेंटेशन होईल. म्हणून तो त्याला वेळ लागेल, परंतु ती माइंडसेट आपल्याला तयार करावं लागेल. आता पुढे कोर्स वर्कशिवाय पर्याय नाही, असा तो त्याचा एक्सपेक्टेशन. सो मला असं वाटते, हा एक प्रश्न आहे. Good afternoon, sir. I would like to ask one question. हा सांग विचारा. आमचं कॉलेज जसं ऑटोनॉमस आहे, तर वी हॅव आवर ओन कम्प्लीट एक्झामिनेशन सिस्टम अँड ऑल मार्किंग सिस्टम. तर त्या केसमध्ये जर का आता आमचा विद्यार्थी नागपूर विद्यापीठात जात असेल, तर त्या केसमध्ये हे आपलं जे युजीसीचं हे आहे बँक अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट्स, तर ते मग ऑटोनॉमस कॉलेजला पण ॲज इट इज यूज करावं लागेल. वी डोंट हॅव द राईट्स टू सेट सर्टन अदर पॅरामीटर्स. बरोबर. अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट याच्यावर कंट्रोल राहील युजीसीचं. आता युजीसी तर ते नष्ट होणारच आहे. हा, तिची जी बॉडी राहील त्याचं कंट्रोल राहील. आणि समजा तुम्ही इथनं नागपूरला गेले तर ही संस्था तुमचे क्रेडिट त्या संस्थेच्या ऑफिसला ते ट्रान्सफर करेल. तुम्ही मायग्रेट झाले, तुमचे क्रेडिट ट्रान्सफर होईल आणि तुमच्याजवळ जे कार्ड राहील त्याच्यामध्ये डिजिटलायझेशन, व्हर्च्युअली म्हटलंय त्यांनी, डिजिटलायझेशन त्याच्यामध्ये सुद्धा ते चेंज होईल. हा, हा तसंच प्रकार व्हर्च्युअल. चालेल. सर मला असं वाटते थांबलं पाहिजे. मी सर माझा एक प्रश्न होता. सर या चालू पॉलिसीनुसार जसं आपली डिग्री झाल्यानंतर किंवा क्वालिफिकेशन झाल्यानंतर आपण विद्यार्थी जॉब शोधायला जातात, तर नवीन पॉलिसीनुसार
तेव्हा असे पॉईंट जमा होतील ज्याची तुम्ही गोष्ट करत आहे. नाही नाही नाही, हा तुमचा जो अजून ज्या वेळेस लागू होईल, बस मी तुमचा क्वेश्चन समजला. पॉईंट नंतर आपल्याला जॉब शोधावे लागेल की अशा अप्रेंटिसशिप किंवा इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध राहील विद्यार्थ्यांना, म्हणजे गॅरंटी ऑफ जॉब राहतील का या सिस्टीम नंतर? नाही नाही, त्या पद्धतीचे विद्यापीठ तयार होणं, तसा ऍक्ट तयार करायला वेळ लागेल, परंतु त्यावेळेस तुम्ही जे म्हणून आले त्याचं उत्तर त्याला मिळेल, त्याला तशा पद्धतीची जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळू शकेल. हा, आता सरांचं याच्यानंतर सरांचं जे व्याख्यान आहे चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम, त्याच्यामध्ये चॉईस आहे, त्याला त्या पद्धतीनं तो आपला विषय निवडेल आणि आपलं लाईन ऑफ पुढचा प्लॅन कसा राहील तो चूज करेल. मला वाटतं इथे मी थांबतो, वेळ भरपूर झालेला आहे. सर, आपण मला संधी दिली, विशेष म्हणजे सर्वांनी ऐकून घेतलं. कसं आहे, हे नवीन आहे, जसं तुम्हाला नवीन आहे, मला पण नवीन होतं. मी थोडासा अभ्यास केला, पुस्तकं वाचले, वेगवेगळ्या ठिकाणी कॉन्फरन्स अटेंड केल्या आणि मला जेवढं समजलं तेवढं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. आणि विथ दिस वर्ड थँक्यू सर. धन्यवाद प्राध्यापक गुल्हाने सर, आपने बहुत ही सुंदर तरीके से हमें नेशनल एजुकेशन पॉलिसी, जो हम बोलते हैं राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 को बहुत ही विस्तृत रूप से हमें मार्गदर्शित किया है। और आपने हमें बहुत ही सुंदर तरीके से एग्जाम्पल देके बताया कि इसमें कौन से हर्डल्स आने वाले हैं इम्प्लीमेंटेशन, और निश्चित ही आपके विचार हमें प्रेरणादायी ठहरेंगे और निश्चित ही हम नेशनल एजुकेशन पॉलिसी 2020 की ओर अग्रसर होंगे। धन्यवाद सर। क्वेश्चंस बहुत आ रहे हैं, तो मैं सभी पार्टिसिपेंट से निवेदन करती हूं कि यहाँ पे हमने 2 क्वेश्चन बॉक्स रखे हैं फॉर सेशन 1 और सेशन 2। यू कैन पुट योर क्वेश्चंस ऑन दैट बॉक्स, और जब पैनल डिस्कशन होगा तो विस्तृत रूप से हम आपके प्रश्न का उत्तर देने की कोशिश करेंगे। धन्यवाद। यहाँ पे हमारा प्रथम सत्र समाप्त होता है, हम दूसरे सत्र की ओर जाते हैं। हमारा जो सेकंड सेशन है जिसका विषय है चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टम, और जिसके मार्गदर्शक के रूप में हमें प्राचार्य डॉक्टर अनंत मराठे सर मिले हैं। तो मैं सर से निवेदन करती हूं कि वे मंच पर आने की कृपा करें। प्राचार्य डॉक्टर अनंत मराठे सर। मैं डॉक्टर खोन सर से निवेदन करती हूं कि वो सर का स्वागत पुष्पगुच्छ देके करें। धन्यवाद सर। हाल ही में 25 अप्रैल को ऑनरेबल वाइस चांसलर डॉक्टर मालखेड़े सर ने विद्यापीठ में सभी डीन्स, सभी एक्सपर्ट्स को लेके एक वर्कशॉप आयोजित किया था, जिसका विषय था चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टम, जो लगभग 12 घंटे का मैराथन वर्कशॉप चला, सुबह 9 बजे से रात के 9 बजे तक। उन्होंने उसमें अपना मानस कंप्लीटली उन्होंने स्पष्ट किया कि वे जुलाई 2022 से चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टम अमरावती विद्यापीठ में इंप्लीमेंट करना चाहते हैं। और मैं अभिमान से कहना चाहती हूं कि पूरे भारत में सर्वप्रथम अमरावती विद्यापीठ में पूरी तरह से फुल्ली इंप्लीमेंटेशन हमारा अमरावती विद्यापीठ चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टम इंप्लीमेंट करने जा रहा है। और जो सीबीसीएस का जो ड्राफ्ट बना, जो समिति गठित हुई है, इस ड्राफ्ट बनाने में डॉक्टर अनंत मराठे सर का महत्वपूर्ण योगदान रहा है। सीबीसीएस की खास बात यह है कि इसमें चॉइसेस रहेंगे स्टूडेंट्स को। ये स्टूडेंट सेंट्रिक ड्राफ्ट है, इसमें वोकेशनलाइजेशन है, स्किलिंग है, मल्टीपल एंट्री मल्टीपल एग्जिट है, जिसका विस्तृत रूप से मार्गदर्शन डॉक्टर मराठे सर हमें करने जा रहे हैं। उसके पूर्व मैं प्राचार्य मराठे सर के बारे में 2 शब्द कहना चाहूंगी।
मैं इसे परिचय नहीं कहूंगी क्योंकि मुझे पहले ही वार्निंग मिली है मराठे सर की तरफ से कि मेरा परिचय नहीं देना है। बट सर, ये आपका बड़प्पन है। एक्चुअली सर का परिचय मैं एक टेम्पलेट में दे ही नहीं सकती। प्राचार्य डॉक्टर अनंत मराठे सर, उनके नाम की तरह ही सर का काम भी है। मैं तो कहूंगी कि सर एक मिडास टच है। जिस काम को भी सर हाथ लगाते हैं उसे सोना कर देते हैं। सर का एजुकेशन सिस्टम में 41 साल का प्रदीर्घ अनुभव है और एसजीबीएयू में जो एकेडमिक ऑडिट और सीबीसीएस सिस्टम का जो ड्राफ्ट बना है उसमें सर का महत्वपूर्ण योगदान रहा है। सर के बारे में इतना ही कहना चाहूंगी कि शब्द अपुरे पडतील असा परिचय आपला, शब्द अपुरे पडतील असा परिचय आपला, नियतीलाही ना म्हणतील असा निश्चय आपला। आपल्या मार्गदर्शनाने अवतरली पंढरी इथे आज, आपल्या मार्गदर्शनाने अवतरली पंढरी इथे आज, भावना भरभरून जातील असा आशय आपला, असा आशय आपला। मी सरांना आमंत्रित करते। थँक्यू मॅडम. थोडा जास्त म्हणजे प्रत्यक्षापेक्षा जास्त प्रतिमा सुंदर अशी जी म्हटल्या जातं मॅडमनी केलं. काय होतं, खूप जास्त हेवी परिचय झाला तर ऑडियन्स आणि स्पीकरमध्ये गॅप येते, एक्सपेक्टेशन्स वाढतात. मी आपल्यासारखाच एक शिक्षक, एक विद्यार्थी आहे, थोडा प्राचार्याचा रोल करतोय आणि एक खारीचा वाटा जे काम मिळेल करतोय, बस. दिस इज नथिंग मोर दॅन दॅट. आपल्यापैकी कोणीही यापेक्षा चांगलं केलं असतं. तर आपण विषयाकडे येऊया. सो आपल्याला खूप चांगल्या रीतीने गुल्हाने सरांनी खूप म्हणजे एकदम चांगला बॅट्समन जसा असतो ओपनिंग बॅट्समन तशी झाली आहे. स्वतः VC सर होते, त्याच्यानंतर गुल्हाने सर झाले. त्यामुळे थँक्यू टू बोथ ऑफ यू. माझा मार्ग सोपा केला. प्राचार्य आहेत, मॅनेजमेंट काउन्सिलचे मानकर सर मेंबर आहेत, डीन मॅडम बसलेले आहेत, DCPEचे प्राचार्य बसले आहे, उपप्राचार्य बसले आहे, सिनियर प्राध्यापक आहेत, सिपनाचे सिनियर सर आहेत, सगळे विविध कॉलेजचे प्राध्यापक आहेत, भगिनी आहेत, विद्यार्थी मित्रांनो. द टॉपिक चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टम should be very keenly understood by all stakeholders of Amravati University. This is the right time that we get ourselves aware what good things are coming to us. Please take it from me, it is not at all a skylab which is going to fall on us. It is something which will be very, very much useful to our most important stakeholder, that is students community. At the same time, it will not be much difficult for our teachers community as well as colleges and management, and even not so difficult for examination system of our university. So at the outset, I want to say it will be a very seamless transformation from the present rigid system to the flexible choice-based credit system. One thing I want to make very clear, whatever we will be discussing right now, it is the draft, that to propose the draft. This proposed draft will go to various authorities. Some of the authorities it has already been passed, but major authorities like academic council, management council, some of the faculties, some board of studies, they have yet to work on it and may give some suggestions. So presently, whatever will be take away from this our August gathering, that will not be termed as which is the CBCS which is getting implemented. The message is very clear. It is the proposed draft which will go to various authorities, and only after approval of those authorities, this will get implemented. But the vigor with which and the mission with which our university authorities are working on it, let us hope those things will get implemented by July 2022. Initially, it will be implemented for first year. Progressively, it will be implemented to second year and third year. So whatever changes will come,
they will come for first year in this year, and later on progressively it will come to higher classes. Another thing I will like to tell, this is the common template which I will be discussing. It is for separate for undergraduate programs, and it will be a bit change for postgraduate programs. Third thing, which we keep our antennas open for certain new terminologies. So let me, before I start, introduce with you those terminologies, and then we will again go into, you can say, detail, and at the end, we will recap it. The courses, presently what we speak is my paper, my subject, as sir as rightly told earlier, everything will be called as course. There will be difference between program, level, and course. Humanities will be program, commerce management program, engineering program, pharmacy program, architecture program. This will be the program. And in the BCom, suppose whatever otherwise we call papers or subject, they will be termed as courses. There will be three types of courses. Detail we will see. One will be known as discipline specific courses. What are those discipline specific courses? Suppose I am pursuing BCom. So there will be certain set of courses which will be mandatory for me to complete to get the degree of BCom. If I am pursuing, suppose, BA, there will be certain set of courses which will be mandatory for every student. No choice, no flexibility. The syllabus provided by university, exam conducted by university, those courses will have to be done by the student to acquire certain degree in the program. So those courses will be called as discipline specific courses. Amongst those discipline specific, there will be another set of courses which will be called as discipline specific electives. Now those will be the subject where choices will be there, but those choices will be related to your discipline specific only. Means suppose I am pursuing a course of commerce, program in commerce, then there will be some compulsory courses of commerce. There will be certain courses which will be optional to me to select, which will be called as discipline specific elective. Third type of courses will be ability enhancement courses. Generally, communication skills in English and some second language, those will be the ability enhancement courses which will be compulsory for every student, whether he is of course A or course B or program A or program B. Those will be the ability enhancement courses. Those are the skill courses. Vocationalization, skill-based education is the basic fundamental theory, philosophy of going into it. Another will be the optional courses, where those we will be terming at open elective courses. Engineering people are aware of it, for it will come for all arts, commerce, humanities, for everybody. Those open elective will be, means commerce people, the board of studies in commerce discipline, they will design a certain course which will not be available for commerce student, but it will be available to other than commerce student. That type of courses will be designed by each board, and those will be offered to other types of students. So this type of structure will be there. And lastly, national education policy talks about ethics. They talk about general, you can say, empathy is not there amongst the student. More about environment consciousness is not there. Knowledge about our own country is not there. We don't know our constitution. Constitution of India is not there, known to many. For all such type of courses, they are bracketed into the 13, 14 courses. That group is formed, and they are called as generic open elective courses. They will be available in semester 1 and 2, and students will have choice to select one amongst 14 in semester 1, second amongst, you can say, in semester 2. So these are the few terminologies. As sir has rightly asked in earlier session, what about internship? You will find internship is made mandatory. So when we will see the draft now,
That time we should be first aware these are the things which we are likely to encounter, and we must get all these things as far as possible clear to ourselves in this session, so that when it will get implemented, we will be the person ambassadors to tell others, I know about it, I can tell you about it. So I request to go. So you will find in this slide, you will find in this template every draft which is proposed by our honorable deans to the authorities, they will have common things, whether it is of X course, Y course, UG, anything. First title will be examination leading to degree of Bachelor of, say, Arts, so whatever, commerce, science, something like that, and it will be written 3 years, 6 semester degree course, choice based credit, direction number 22. So this is the first title of our draft which will go before the authorities. Then there are from 1 to 4 again common clauses, those which are already present in our syllabus, that this you can say board belongs to, or this degree belongs to faculty of interdisciplinary studies, or this board or course belongs to faculty of commerce, something like that. From 1 to 4, those are all common clauses which we see in our present syllabus also. Next will be definitions. Our committee members and we people have worked a lot on definitions. Almost 33 definitions have been provided, and those definitions will be common in all the courses for all the programs. They begin with academic year. What do we mean by academic year? What do we mean by credit? What do we mean by CBCS? Right from that up to the student, teacher, faculty member, whatever relevant definitions are there, those are all compiled and taken together. One thing I want to emphasize here, all definitions are from either Maharashtra Public University Act, or from UGC directions, or from All India Council of Technical Education's notifications. Very few of them are framed by committee members. So all definitions, or most of the definitions, are from whatever our statutory regulatory bodies have prescribed. Same definitions have been taken. Many hours have been dealt to finalize the definitions, but now definitions are finalized. Those will be common for all. Now from 5 to 13 clauses, they are program specific rules and regulations. Those regulations deal with something like what are the admission rules, same as that of what presently we have got. Suppose I want to take admission in BA1, then what are the eligibility criteria? I want to take admission in BSc 1 biology. What are my eligibility criteria? Those eligibility criteria like things, the course will be of 6 semester, each semester will be of minimum 90 teaching days. Those type of common clauses and program specific rules are mentioned from clauses 5 to 13. We will see the draft also at the end, but let me explain the draft. Next column in our draft, you will find eligibility for admission, examination and promotion. Here one change everybody must note. Up till now, the condition for promotion, that is when the student will go from first year to second year, or from second year to third year. In case of 4-year courses, from third year to 4 years, the condition for promotion where 2/3 heads of passing, such type of definitions or eligibility conditions were there up till now. Now you will find a big change over. There will not be anything like 2/3 heads of passing. Here the condition will be 50% of the exam credit from semester and semester 2 together, means a student has to earn minimum 50% of the credit. As sir has said earlier, there are 28 credits say in semester 1, there are 28 credit in semester 2. Out of 28, say 25 are exam related, 3 are non-exam credit like induction program, etc. Then 25 credits of exam credit of semester 1,
plus 25 exam credit of semester 2. So together 50. So out of that, a student must get 50% exam credit, then only he can go to third year. So this type of changes you will find, and we should notice that instead of passing, it will be the credit earning which will get reflected for promotion. So when student will come to us, now whether I am eligible to go to second year or not, earlier we used to count number of heads of passing and we used to say, okay, if it is to third, you can go. Now you will have to count the credit, and if credit are 50%, then only student will go to higher class. Similarly, unless he completes first semester and second semester complete, he cannot go to fifth semester. So this is important table which we will have to understand and explain to our student. Now every candidate, this is another important part which will reflect in our syllabi, which will get reflected in our ordinances and direction, that every candidate shall be offered following subject or courses. First will be discipline specific course. Now this DSC will be for everybody, but under DSC, the courses will be different for art, they will be different for commerce, they will be different for science. As per the present scheme, no much difference. So presently, teacher should not feel, is it that something I have to teach something different? No. If you are a teacher of commerce, you have to teach the subject of discipline specific, means commerce specific courses only. So there shall be discipline specific courses from semester 1. Some boards have mentioned that up to 5 we will have. Some said we will have up to all 6 semesters. So whatever board of studies and respective faculty have decided, only that will be mentioned. This is the template. And out of, suppose in first semester or total, suppose we can say that 30 discipline specific courses are offered to the student. This draft will tell you out of 30, what will be the minimum number of subjects which every student has to opt. Say for example, yesterday humanities board of dean, we had a discuss, board of studies chairman and from the humanities dean. Yes, sir, there are certain courses, statistics, geology, geography or music, which are offered as different group. There may be one single college which may offer statistics also, geography also, or music also, along with Marathi, Hindi. And there may be some college which may not offer some of them, but they may offer something different. Their number of practicals are different. Yes, will it get accommodated? Yes, it will get accommodated. Because that choice will be with the college and the student. Whatever groups the university or board will say these are the subjects offered, out of this mandatorily you have to select so many. So choices will be available. So some college student may select statistics, some may not. Some student may take geography, some may not. But overall they have to consider, say, 4 number of DSC in, say, each semester. So this is how you will get DSCs in your new syllabus. As I told you, second will be discipline specific elective. In discipline specific courses, there will not be much choice, little bit flexibility, but in case of discipline specific elective, it will be the choice. Now understand, friends, it is a discipline specific. So even though we are now and then say that commerce student can select a subject of science or science can select a subject in arts, this is not applicable in DSC. So our workload is not going to get reduced. Amongst our own discipline, somebody, say for example, in case of commerce, there may be elective as accounting or banking or insurance. So student may select banking or insurance, but both belong to your commerce only, to your teachers only. Arts teacher is not going to rob your workload. Neither science teacher is going to rob your workload. Same case is applicable for art teachers and science teacher. In case of discipline specific elective, there will be choice, but choice will be for the subject of your own program, your own course. So in no way nobody's workload is going to hamper.
Probably among the choice, suppose presently you are teaching banking and students opt for insurance, then from banking you shift to insurance and teach them. This is what only the change likely to come. Otherwise, for DSC and DSC, those will be discipline specific only. Next type of course will be ability enhancement course. Now again, it is a mandatory course. Communication skills in English. I am talking about arts, science, commerce presently. I am not talking about B.Ed, M.Ed, education. We have not touched because it has got a different statutory body. So whatever presentation I am trying to do, it may not be applicable for engineering. It may not be applicable for education or physical education. But other than this, for others, there will be, even for BPES, this course will be there, ability enhancement course. So there will be two courses. One will be communication skills in English, and other again, whatever college can offer. Second language. And second mandatory course, whether it is engineering or everybody, is the environmental studies. Environmental studies will be offered in second year of our education, that is in semester 3 and semester 4. Presently also it is being offered. There are minor changes. The third semester, there will not be university examination. In third semester, it will be college assessment and students will earn 2 credits. And in the fourth semester, there will be examination, 70% university examination, 30% internal assessment. And in that 30% internal assessment will based on project, survey, and student have to actually do some work to earn those 30 marks. So environmental studies will be sort of a compulsory subject for second year, divided amongst 2 semesters, semester 3 and semester 4. This is a big change. Now my request is, please pay attention on this slide. This is something new concept which will get introduced, which is not available in the present system. For undergraduate course, it will be called as skilled enhancement module. Every course, right from first semester to sixth semester, in every course, there will be 20% weightage and addition of new things under skill enhancement module. Say for example, presently you are having 5 units. Probably this 6 unit make up. Or Board of Studies may decide instead of 5 modules, we will reduce it to 4 and we will keep 5 modules intact. That will be decided by Board of Studies. But generally, what is likely to happen is that courses with 5 units will have courses with 6 units. And this last unit will be based on application of whatever is being taught in earlier 4-5 units. Say for example, in unit 1, we teach certain theory. There will be some activity based, some training based, some skilled based module present in the 6th unit. So there 6th unit may have 5 bits. First bit will be the skill based on first unit what you are taught as theory. Now everybody has to be more creative, imaginative. Board of Studies will definitely give certain guideline how the skill modules should be taught, but it will be the creativity of individual student, that whatever I teach, whatever I transform in the form of knowledge, how that knowledge will get transformed into its application. Upayojit, application oriented. So this skill enhancement module will be mandatory module of each course. ज्याला आपण सब्जेक्ट म्हणतो, पेपर म्हणतो, प्रत्येक विषयामध्ये स्किल बेस्ड मॉड्यूल येणार आहे and its weightage will be 20% and it will be evaluated internally. So present system of internal evaluation, say I give 5 marks for attendance, 5 marks for certain test, 5 marks for my some assignments, those pattern will not sustain.
Instead of that, whatever activities in the form of skill you will carry out in your subject, on that basis, now it is kept open. You may examine the student through their seminars, you may give some group assignments, you may give to make some videos to them, you may ask them to do certain survey. It will be left to the individual college and individual teachers' creativity. So the ultimate objective will be whatever theoretically is taught, how to use it, how to apply in practice, that must be done. So lot of weightage will be given in implementing this skill enhancement module, and this is something new component which is likely to come in our CBCS system. One more course, generic open elective course. It will be mandatory for everybody. It will be the part of semester 1 scheme and semester 2 scheme. Generic elective will be there there is the list of 13-14 various courses such as Indian knowledge system, Constitution of India, say Swachh Bharat Abhiyan, such like human values, such type of value education, ethics, such type of courses are there in that list, and a student and the individual college will have choice to select the courses from this list of 14. One more provision is proposed. If college wants to design some new syllabus related to generic open elective, they have got certain speciality as a college, as a location, as a expertise of teacher. College is free to design a curriculum. This list given by university will be suggestive. If some teacher wants to design a special course, it is a 2-credit course. If a college wants to design a specific course, college is free to design a course, teacher is free to design a course, submit it to university, gets its approval, and implement it for your student. That is permissible. So flexibility is for teacher, flexibility is for college, and general suggestive list also is given, so that if somebody says, I don't know what should be taken, okay, take something for those 14. Syllabus will be prepared by the university for this generic course which are suggested by university. This is another important part of choice-based credit system. Let me tell you first what is credit, so that there will not be confusion. What is this exam credit, non-credit? Credit is the hours of learning done by the student. When we give certain learnings of 15 theory hours, it becomes 1 credit. For practical subjects, for laboratory subjects, 30 hours of work will make him to earn 1 credit. So for theory, 15 theory hours is 1 credit, and for practical, 30 practical hours, laboratory hours, fieldwork hours is equal to 1 credit. When a student passes that exam, marks has no relation with credit. When the student passes the exam for that subject, he gets credit. Suppose it is a 4-credit course. Say generally we have got say 4 hours or 5 hours teaching load per subject, and it will make him to earn 5 credits. If it is 4 hours course, he will earn 4 credits. The formula for credit is for the whole semester, that is for 90 days. Generally, there are 15 to 18 weeks in a semester teaching days. So for those 15-18 days, how many hours a student learns? Generally we say that 60 hours course is there. आपल्या सिलेबस मध्ये दिलं असतं 60 तासाचा हा कोर्स आहे, हा 45 तासाचा कोर्स आहे. If it is 60 hours course, it means it will have 4 credits. If it is 45 hours course, it will have 3 credits. That is how the credits will be given. So now for non-examination, students will earn credit, but he did not have to appear for any examination. If he completes that course and the teacher, mentor, principal, head of department certifies that the student has undergone this course, evaluated at his own level,
then college will send the credit earned by the student accordingly. So what are those non-examination credit courses which have to be evaluated only at college level by the mentor, by the guide, by the supervisor, by the teacher, by the faculty member, whomsoever we call it by? One is induction program. Every student has to undergo induction program of 1 week or 30 hours before the start of first semester. Here, specific guidelines will be provided how to conduct induction program. But one thing is sure, no formal teaching should be started in induction program. Do not introduce any subject की तुला यावर्षी एवढे शिकायचे आहे, हे असे विषय आहेत. दॅट इज नॉट टू बी डन. म्हणजे काय करायचं नाही, डोंट्स मधलं आहे की फॉर्मल सिलेबस इंट्रोड्यूस करायचं नाही. मग काय करायचं? एखादं युनिव्हर्सल ह्युमन व्हॅल्यूज करा. ही मुलं 12वी हून आलेली असतात. दोज स्टुडंट्स हॅव पास 12. दे हॅव नॉट सीन वर्ल्ड. अप टिल नाउ मोस्ट ऑफ देम वेअर इन ट्युशन क्लासेस. 10+2 is only they get stuck. They have not, many of them have not seen even junior college. So we have to make them aware of the reality of the world. जगाशी रुबरू करून द्यायचं आहे. Then take them to hospital. Show them what is hospital. Take them to jail. Show them what is jail. Take them to leprosy home. Take them to orphanage. Take them to old age home. Show your own campus. Take to nearby college. Take to them to some historical places. Make them exercise. They must get mixed with their fellow student. They must get know the teachers and student friendship bond should be there. You can say developed. They should know what college is and they should feel at ease when actual formal education start. Removal of inhibitions and making them open is the one of the purposes of induction program. And when the student will undergo induction program of 30 hours of 1 week duration, for engineering it is 2 to 3 weeks. For UGC related colleges it is 1 week. He will get 1 credit of it. So those 1 credit in first semester, that will be non-examination credit, and that student will earn it by attending the induction program. Another, some very fine question was asked. What about the readiness for employment? Some teacher has asked, if we go after certification, diploma, will student get job? Are we making them job ready? Will student get job? Probably question can nobody in the world answer this. But are we trying to make them job ready? Answer is yes. Internship, apprenticeship, field experience, work experience, it is made mandatory. Now this is the proposal state. There is chance that there may be minor changes in this, but definitely something which will not be changed at any cost is provision of internship, field work, work experience or apprenticeship. That will be there part of CBCS. Presently what we have proposed or what is in proposal state is after semester 2 and before semester 5, whatever vacations a student get, maybe summer vacation of semester 2, maybe winter vacation of semester 3, maybe summer vacation of semester 4, or maybe winter vacation of semester 5, during those vacations, a student is mandatory for him. It is not choice. A student has to undergo internship, apprenticeship, or field work or work experience program through college. The responsibility of college, mentor, teacher is there to make it available. Internship can be at anything. It is very wide definition is made, but one thing is very sure, who will arrange? College has to arrange. Is it mandatory? Answer is yes. For how much duration? Proposed is 50 to 30 days, but our Honorable Vice-Chancellor feels this 15-30 days is too short. Sir, we should increase it to higher, minimum 60 days. But one committee is looking at it, whether it is feasible. Can we provide for 60 days?
whether there are people, avenues available to engage student for such a long duration. Those things will be discussed and finalized. So presently, please don't take this 15, 30 days and 60 hours as sir ने बताया ऐसा ही होने वाला है, नहीं. जो मैं बोल रहा हूं जो होने वाला है वो है कि प्रोविजन ऑफ इंटर्नशिप, फील्ड वर्क, वर्क एक्सपीरियंस will be there. It will be in vacation. Duration and credit may change. Present proposition is of 60 hours and 2 credit course. Next. Same is the case for field work. Field work is alternative to internship and work experience is also alternative. So avenues are big. Canvas is kept much open. कोणी फील्ड वर्क जाऊन करू शकतो कुठल्या ठिकाणी, कोणी वर्क म्हणजे पार्ट टाइम जॉब करत असेल तोही ऍक्सेप्टेड होईल. इंटर्नशिप केली 2 तास रोज केली तरी ऍक्सेप्टेड होईल, 4 तास केली तरी होईल. टोटल अवर्स हॅज टू बी वॉट एव्हर विल बी डिसाइडेड फायनली. प्रेझेंटली प्रपोज 60 hours. So this is something new which will come next. Next. Now one more provision. This is very critical and probably teachers should understand because they have to take it to the student. Very, very useful to the student. My student friends from Mahila, they are present. So this, please listen it carefully because this is what as an ambassador you take to your fellow student. There will be the provision of what is called as open elective course. Now in open elective course also, there will be 3 different options. A student will earn 5 credits through open elective course. What are either he can individually arrange through one course or cumulatively also he can earn these 5 credits. What is this open elective course? Suppose a department of music prepares a small course of 1 credit, 2 credit, 3 credit or 4 credit depending upon hours for which they want to engage. That course will not be available for the student of music department because this course is only general interest course. But this course will be available for engineering, it will be available for science, it will be available for commerce student. If somebody interested to learn that 5 credit course of music designed by the department or a college with music as its specialization, a student can go and learn that course. And he can earn 5 credit and it will be as if that he has done complete one course. Suppose somebody says that no, I can't offer complete 4 credit course, but छोटा सा 15 दिवसाचा मी 1 credit course or 2 credit course I offer. That also is okay. Other options are, one is general interest course. Now this general interest course can be prepared by the teacher, by the college. It is similar to open elective course like suppose somebody from commerce, arts, science, engineering wants to learn Kathak in the evening and the college which offers Kathak performing arts degree, if that college designs a course in the evening for Kathak and if student go and appears for that course, undertakes examination from that teacher only and complete the course, he will get the credit. This is known as general interest course. The course can be designed by the college for its own student also, no problem. So it can be done in the discipline, it can be done interdiscipline, it can be done in the college, it can be done intra-college. So all options are available to undergo GIC. Suppose somebody wants to pursue some skill course offered by National Skill Development Council or Sector Skill Council. Say specific arts, commerce, science students say that, sir, I want to do some computer course which will be useful for me. And Sector Skill Council has designed that course. Student is free to undergo that skill course offered by any National Skill Development Council, Sector Skills Development Council, any skill provider, he can undergo the skill course also. Option is, I want to do complete 5 GIC course, 5 credit, no problem. No, sir, I want to do GIC 2 credit course and 2 credit skill course, no problem.
Third option available to the student is MOOC, on massive online open courses. Sir, as said, Swayam has already made many courses available. Suppose somebody wants to study 75 hours course, 5 credit course. He can select one course from MOOC, complete the course, submit the certification, he will get 5 credit. Only course done on MOOC. He says, no sir, I am doing 2 credit course on MOOC, 2 credit course on skill, and 1 credit from GIC. No problem. Do it. And you can do during 2nd to 5th anytime. You can do these courses, but it will be reflected in 6th semester mark sheet. So this is the flexibility choices available to the student. It's not necessary that everything given by university should be learned. Everything what college teacher says should be learned. विद्यापीठाने कोर्स दिला, शाळांनी कॉलेजने हा शिक्षक दिला, मला तेच याच शिक्षकाकडनं याच परीक्षेला केलं पाहिजे. नो. 5 credits can be earned through this also. One more option. There are certain students who are excellent in sports. There are certain students who are excellent in cultural. They represent university to state level or even national level or even in international level. So they spend lot of hours in preparing for it. So don't we count for it? Here we count for it also. Suppose somebody is expert in sports. Now these are the credits available for student. Let it be NSS, let it be Unnat Bharat Abhiyan. Sir, I welcome Honorable Dean Dr. Chauve sir. So let us clap for him, welcome him with clapping. So people are ready for panel discussion, so I will cut short. So if some student present somewhere in national conference or in state conference or summer workshop or winter school, credits will be available. Student can earn credit. Now those credit will depend whether the activity at college level, at university level, at state level, at zone level, at national level or international level. Depending on the level at which the student is contributing and the position which he gets, even up to 6 credit he can get. Final counting will be for 5 credit. So he may not study any subject, one subject. He need not study GIC, he need not study MOOC, he need not study skill, but instead he excel in culture or sports. He will be getting the same credit and he need not study that. So this is the flexibility available for those who excel in culture and sports. Yeah. Hello. Next, please. So even credit distribution for NCC. One student is excelling in NCC, so he can also earn up to 6 credit. In participating in NCC will entail him 1 credit. B cert if he obtains 2 credit, C cert 3 credit, state level participation 4 credit, national 26 जानेवारीच्या परेड मध्ये सिलेक्ट झाला, he will get 5 credit. He need not have to appear for one subject. He's that equivalent to one subject. Those 5 credits he will earn from his contribution here. These are other credits which are mandatory to be earned. These are non-exam credits. So along, suppose a course is of 140 credits. So 140 credits from examination and minimum say 10 credits a student has to earn. So 150 credit will make him to get degree. Say for example, induction will give him 1 credit. Internship will give presently proposed is 2 credit. If VC sir wants, it will get increased to higher also. Then environmental studies for 3rd semester 2 credit. Then GIC skill MOOC optional or extracurricular, those 5 credits. So like this, these 10 credits will be mandatory, but those will be non-exam credit. So student have to participate in this to earn 10 credit. There is no choice. मी इंडक्शन करत नाही, मी इंटर्नशिप करत नाही, मी एन्व्हायरमेंट स्टडी शिकत नाही, हा ऑप्शन नाही. त्याची परीक्षा भलेही होणार नाही, पण विद्यार्थ्याला कंप्लीट करावा लागेल. हे 10 credits he or she has to earn to get the degree. Next, please.
Now, as I told you, these are the new terminologies which I have already introduced you. I request all the teachers to please note this terminology and be ambassador. Take to your fellow teachers or your student that these new terminologies everybody should understand, because this is what will be coming from July to us. Next. So instead of now marks and percentage, complete system will get shifted to credit, grade point, semester average grade, and CGPA. So this is how evaluation or mark, there will not be anything what we call it as mark sheet. It will be credit grade report. Even though on your credit grade report there will be marks also, but ultimately what will matter will be the grade and the credits. Credits and grade together will be decide whether he is first class, second class, outstanding, something like that. Details we will discuss probably in panel also if required. Computation of SGPA and CGPA is also given in the draft document. So it's not very difficult. One has from credit and the marks obtained, grade obtained, where one has to calculate the grade point and credit. Those together, we have to add and take average of it. That gives you SGPA and cumulative for all. One thing I will like to tell here, every semester, a student will get a report containing SGPA as well as CGPA. Now, those who are Board of Studies member, please note that when you will frame the syllabi, what is essential that you prepare guidelines for skill enhancement module for undergraduate and skill enhancement course for postgraduate. Number one thing. Second thing, the content of the syllabi has to ensure that you get graduate attributes, course objectives. So you will certify that after 1 year, when we say that student has completed 1 year, we say that the student is imbibed with this much knowledge component, this much skill component, and syllabus has to be framed in such a way that if the student goes out in the multi-entry, multi-exit scheme by getting certificate at the 1 year, that certificate should be enable him to get a job, because content of first year will be combination of knowledge, skill, practices, attributes, and course objective. We will say that when we say that he is certified for first year level, that is level 5, we are certifying that he has got this knowledge, this skills, and he has undergone internship. So that is certification we do. So syllabus framing is important. We have to frame syllabus to map it with the level of multi-entry, multi-exit. So this is how the class and divisions will come. Next. Now this is the, you can say, framework of your teaching, learning and examination evaluation scheme. Up till now we used to call teaching scheme or examination scheme. Now it is rechristened as teaching, learning, examination, evaluation scheme. Here you will find the first column is serial number, second column is subject, DSC, DSE, AEC, GOEC, internship or induction. So under this title subject will come. Say for example, AEC, it will have communication skills in English. In AEC2, it will have environmental science. In first semester, AEC1 means communication skills in English. In second semester, AEC2 will be second language. So this is how the subjects name and classification will be there. Then subject code will be there. Then teaching load in the form of lecture, tutorial, practical and total. No way, no committee member, no dean, no chairman faculty has touched
एनी लोड. वी हॅव नॉट सेड ओके याचे 4 लेक्चर हवे आणि त्याचे 2 ट्युटोरियल हवावे. नो. So whatever is present system, same LTP will continue. So no teacher should get fear. आमचं वर्कलोड कमी होईल का? नो. आमचं वर्कलोड वाढेल का? प्रॉबेबली नो. टोटल टीचिंग अवर्स जे जनरली 28 अवर्स पर वीक असतात तेवढेच राहतील. सिलेबस बनवताना 28 अवर्सच साधारण स्कीम राहील. 1-2 अवर इकडे तिकडे झाले तर वेगळी गोष्ट. पण आपलं टीचिंग लोड हे अवर्सवर असतं, त्याला हात लावलेला नाही. प्लीज डोंट कॅरी एनी फिअर. या नवीन पद्धतीने वर्कलोड खतम होणार आहे. क्रेडिटचा आणि टीचिंग लोडचा संबंध नाही. लॅबचे 2 अवर्स वर्कलोडसाठी 2च अवर्स आहे. क्रेडिटसाठी ते 2 अवर्सचा 1 अवर आहे, 1 क्रेडिट आहे. वर्कलोडला हात लागत नाही, क्रेडिट्सला होतो तो. नंतर ते मिनिमम मार्क्स थिअरीमध्ये परीक्षा जी विद्यापीठाची राहील त्याला थिअरी कंपोनंट राहील, MCQ कंपोनंट राहील. थिअरीमध्ये लॉंग अँसर, शॉर्ट अँसर, काही क्वेश्चन, प्रॉब्लेम सॉल्विंग, केस स्टडीज, जो प्रेझेंट पॅटर्न आहे तोच आहे, त्याला हात लावलेला नाही. क्वेश्चन बँक प्रिपेअर करावी असं रिकमेंडेशन आहे. त्यामुळे आपल्याला फर्स्ट इयर पासून क्वेश्चन बँक बनवायचा आहे, जबाबदारी येऊ शकते. इंटरनल असेसमेंट 80-20 मध्ये केलेला आहे आपण. 20% जे आहे तो इंटरनल असेसमेंट हा स्किल एनहान्समेंट मॉड्यूलवर राहील. त्यामुळे विद्यार्थ्याला असेसमेंट जे होईल ते इंटरनल ते 20% मार्कांचं राहील आणि ते स्किल असेसमेंट एनहान्समेंट कंपोनंट जो आहे SEM त्याच्यावरच राहील. प्रॅक्टिकलचं तसंच आहे, त्याला सेपरेट हेड ऑफ पासिंग केलं आहे. पूर्वी जर कोणाला प्रॅक्टिकलचे मार्क मिळून पास व्हायला मदत होत असेल, आता तसं होणार नाही. थिअरीचं सेपरेट पासिंग आहे, प्रॅक्टिकलचं सेपरेट पासिंग आहे. आणि टोटल मार्क्स मिनिमम पासिंग तसेच ठेवलेले आहे 40% आणि मिनिमम ग्रेड ही पासिंगची राहील. खाली इंडक्शन प्रोग्राम ॲट द बिगिनिंग ऑफ सेमिस्टर 1 राहील. त्याला एक्झाम नाही आहे, ते कॉलेज लेवल इव्हॅल्युएशन आहे आणि त्याचे 1 क्रेडिट त्याला त्याच्यासाठी मिळणार आहे. अशी ही फर्स्ट सेमिस्टरची स्कीम राहील. सेकंड सेमिस्टरची स्कीम सिमिलर टाईपची पुन्हा DSC, फक्त याच्यात इंडक्शन राहणार नाही. GOEC 1, GOEC 2 दोन्ही सेमिस्टरला राहील आणि सेकंड सेमिस्टर नंतर त्याला उन्हाळ्यापासून इंटर्नशिपसाठी जावं लागेल. इंटर्नशिपचा चॉईस मुलाचा आहे, कॉलेजचा आहे. इंटर्नशिप कंपल्सरी आहे. किती तासाची? सध्या 60 तास म्हटलाय, तो बदल होऊ शकतो. सध्या 2 क्रेडिट म्हटलाय, तो बदल होऊ शकतो. पण इंटर्नशिप करावी लागेलच, याच्यात बदल होणार नाही. ती सेकंड पासून तर 5व्या सेमिस्टरच्या व्हॅकेशन्समध्ये त्याला करायची आहे. थँक्यू. आता आपण पॅनल डिस्कशनला जाऊ. बाकी पुष्कळ होतं पण इथे थांबतो मी. धन्यवाद सर. धन्यवाद डॉक्टर मराठे सर. आपने बहुत ही विस्तृत रूप से हमें चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टम क्या है उसके बारे में मार्गदर्शन किया तथा विस्तृत रूप से उसमें जो अलग अलग पहलू है, इंटर्नशिप क्या है, इंडक्शन क्या है, उसके बाद चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टम क्या है, मल्टी एंट्री मल्टी एग्जिट क्या है, इसका विस्तृत रूप से हमें मार्गदर्शन किया. इसके पश्चात टी ब्रेक 15 मिनट का टी ब्रेक होगा और उसके पश्चात पैनल डिस्कशन और वैलिडिक्टरी फंक्शन होगा. तो मैं अध्यक्ष की अनुमति से यहाँ पे जाहिर करती हूँ कि प्रथम सत्र और द्वितीय सत्र का यहाँ पे जो सत्र है वो समाप्त हुआ. धन्यवाद.
on this one-day awareness program, two themes were there. The first one was the National Education Policy 2020, and another is choice-based credit system. So we had very nice sessions, one delivered by Dr. Gullane sir, another by our own Dr. Marathe sir, and the concepts are very much clear in everybody's mind about the national education policy as well as the choice-based credit system. Now, here we have panel discussion. So the aim of this panel discussion was to address the queries of the audience. And during session only, we have taken certain queries and we have got the answers of it. But still there are some questions are available with us. So with those questions, we are taking this panel discussion forward. So the basic theme is national education policy. That CBSE, choice-based credit system, is mandatorily part of that policy and it is to be implemented for effective implementation of the national education policy. So we are discussing about this during this panel discussion. For this panel discussion, we have with us Honorable Dr. Chobe sir, Dean of Humanities. So I request Professor Amol Karmarkar to welcome Dr. Chobe sir. Now we have another guest of honor, the Dean of Interdisciplinary Faculty, Honorable Dr. Gude Madam. I request Raut Madam to welcome Gude Madam by offering the bouquet as well as the memento. समोर प्लीज समोरच्या सीट्सवर या इकडे. We have with us a distinguished guest, Honorable Dr. Kherde sir, Principal, Sipna College of Engineering and Technology. I request Kevle sir to welcome Kherde sir. Also, we have with us our very own Dr. Marathe sir. Sorry, 1 minute lage. I request Professor Chenke to welcome Marathe sir. Now, one more panelist, Dr. Dudul sir, will join in a short while from now. He will be online. He will join online. So, from morning, we are listening about this national education policy. नवीन शिक्षा धोरण 2020. या धोरणाच्या अंतर्गत ज्या काही नवीन गोष्टी येणार आहेत याच्याबद्दलची चर्चा आपण सकाळपासून करतो आहोत. खूप काही नवीन गोष्टी आपण त्याच्यामध्ये ऐकल्या.
सुरुवातच अशी आहे त्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीची की येणाऱ्या दशकामध्ये भारत हा सर्वात जास्त युवकांचा देश असेल आणि या युवकांना एका शक्तीमध्ये कन्वर्ट करायचं असेल, आपल्याला बदलायचं असेल तर शिक्षणाशिवाय मार्ग नाही. इतकं या शिक्षण नीतीचं महत्व आहे. आणि या शिक्षण नीतीला पुढे घेऊन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपली जी ट्रेडिशनल मेथॉडॉलॉजी होती शिक्षणाची ती कुठेतरी परत आणता येईल का, हा प्रयत्न कदाचित त्याच्यातून झाला असावा असं माझं मत आहे. कारण आपली जी सध्याची शिक्षा प्रणाली आहे असं म्हटलं जाते की ही मॅकॉलेच्या माध्यमातून आलेली शिक्षा प्रणाली आहे. म्हणजे आपण कारकून तयार करावे आणि आता तर स्थिती अशी आहे की कारकूनही तयार केले जात नाहीत. म्हणजे इतक्या खाली तो स्तर गेला की कारकूनही तयार होत नाहीत, तर नंतरच्या गोष्टी तर दूर राहिल्या. मग या शिक्षा प्रणालीमध्ये पूर्णपणे अमूलाग्र बदल आणणे आणि हा बदल आणण्यासाठी फार मोठा चेंज आणण्याची आपल्याला जी गरज होती ती कदाचित या शिक्षा प्रणालीच्या माध्यमातून, नवीन शिक्षण नीती जी आली याच्या माध्यमातून होणार आहे. आणि याच्यावरच आपल्याला आजच्या या पॅनल डिस्कशनमध्ये डिस्कशन करायचं आहे. आपल्या समोर सगळे एक्सपर्ट्स या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे स्वतःचे काही प्रश्न आहेत, काही प्रश्न मला सर पब्लिक मधून मिळाले आहेत आपल्या पार्टिसिपंट्स कडून. ते काही प्रश्न आहेत, माझे स्वतःचे काही वैयक्तिक प्रश्न आहेत. यांना घेऊन आपण आपलं पॅनल डिस्कशन पुढे घेऊन जाऊ. मला असं वाटतंय की याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आतापर्यंत जो ऐकत होतो, मल्टी एंट्री मल्टी एक्झिट. मल्टी एंट्री मल्टी एक्झिट म्हणजे विद्यार्थी 3 वर्षाच्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेईल. पहिला वर्ष झाल्यावर सोडून जावं वाटलं, त्याला काही अडचणी असतील, जॉब लागला म्हणा, काही कारणास्तव असेल, सोडून गेला तर तो आपलं सर्टिफिकेट घेऊन जाणार. आफ्टर कम्प्लिटिंग 2 इयर्स डिप्लोमा, आफ्टर कम्प्लिटिंग 3 इयर्स डिग्री बदलल्या, 3 इयर डिग्री आहे, 4 इयर डिग्री आहे. इफ ही कंप्लीट द 4 इयर्स डिग्री कोर्स देन ही विल बी ऑनर विथ द ऑनर्स डिग्री. म्हणजे त्याच्यामध्ये रिसर्च कॉम्पोनंट आला आणि त्याच्यामुळे 4 वर्षाची डिग्री केलेला डायरेक्ट PhD ला चालला. म्हणजे हा येणाऱ्या काळातला बदल आहे. तर आपल्याला जे मराठे सरांनी त्यांच्या प्रेझेंटेशन मध्ये सांगितलं हा फार महत्वाचा भाग आहे की आपल्याला आपले कोर्सेस तसे रिओरिएंटेड करावे लागतील. आपले जे प्रोग्राम आहे, जे सिलेबस आहेत तसे बनवावे लागतील. मल्टी एंट्री मल्टी एक्झिट ऐकायला फार छान वाटते, परंतु याचा धोका पहा की फर्स्ट इयर झाल्यानंतर जर का विद्यार्थी बाहेर पडत असेल तर ही शुड बी एम्प्लॉयबल आफ्टर कम्प्लिटिंग हिज फर्स्ट इयर. ऍट प्रेझेंट आफ्टर कम्प्लिटिंग होल डिग्री ही इज नॉट एम्प्लॉयबल. हा सिनारिओ आहे की पूर्ण डिग्री केल्यावर एम्प्लॉयबल नाही, परंतु अपेक्षा अशी आहे की 1 वर्ष पूर्ण केल्यावर एम्प्लॉयबल असला पाहिजे, तरच तो बाहेर जाईल. मग याच्याकरता आपण काय व्यवस्था करू शकतो, अशा प्रकारचा प्रश्न माझ्या समोर आला की असं काय आपण आणलं पाहिजे, आपला असा काय बेस असला पाहिजे सिलेबस डिझाईन करत असताना की ज्याच्या मदतीने आपल्याला 1 वर्ष पूर्ण झालेला एम्प्लॉयबल असेल, 2 वर्ष झालेला त्याच्यापेक्षा चांगला एम्प्लॉयमेंट घेऊ शकणारा असेल, 3 इयर्स वाला तर निश्चित. या प्रकारचा एक प्रश्न साहजिकच सगळ्यांच्या मनात आलेला असेल, माझ्या मनात आला. मी ह्याच प्रश्नाला पुढे घेऊन जाऊन आपलं पॅनल डिस्कशन सुरू करू इच्छितो. आय वुड लाईक टू रिक्वेस्ट the panelists to answer my question ki what sort of orientation of our existing syllabus is required for making it job oriented after leaving at any level. So I would like to ask this question to panelists. Malkhede sir, please. Mic the mic. Yes sir. सरांनी खूपच चांगल्या प्रश्नांनी या ॲक्च्युली पॅनल डिस्कशनची सुरुवात केली आहे. आज आपला टॉपिक फक्त NEP 2020 आणि CBCS इतकाच फोकस होता आणि 1 डे वर्कशॉप असल्यामुळे आपण फक्त त्याला 1-1-1.5 तासाचाच वेळ देऊ शकलो. पण जी पॉलिसी बनवायला 2 लाख लोकांचे प्रश्न आले, ज्या कस्तुरीरंगन सरांसारख्या कमिटीला हे ड्राफ्ट बनवायला 12 वर्ष लागले, 3 वर्षात प्रोसेस केला, तुम्ही त्याची तीव्रता बघू शकता. मी इथे बरेचसे टीचर आणि विद्यार्थी आहे. थोडासा प्रश्नाला एक स्टेप मागे नेतो की आजच्या डिस्कशनमध्ये फक्त हायर एज्युकेशन हा फोकस असल्यामुळे
आपण रिफॉर्म्स इन स्कूल एज्युकेशन याला टच नाही केलं. पण जर तुम्ही रिफॉर्म्स इन स्कूल एज्युकेशन पाहिलं तर ते जवळजवळ 60 ते 70% आहे आणि त्याच्यात इतका आमूलाग्र बदल आहे म्हणजे कम्प्लिटली आपण ज्याला म्हणतो 180 डिग्री शिफ्ट, म्हणजे पूर्ण आज जे होतं ते असं आहे आणि उद्या असं होईल. म्हणजे जेव्हा 6व्या वर्गापासूनच ज्याला व्होकेशनल एज्युकेशन मिळणार आहे, स्किल बेस्ड एज्युकेशन मिळणार आहे, त्यासाठी नवीन एव्हेन्यूज ओपन होणार आहे. जे एक्झाम सिस्टीम आहे ती पूर्णपणे वेगळी होणार आहे. होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड राहील. परख नावाची एक स्पेसिफिक नवीन एक कॉन्सेप्ट इंट्रोड्यूस केला आहे की तुमचं प्रोग्रेस कार्ड, आतापर्यंत आपण परीक्षा द्यायचो, परीक्षेच्या जी उत्तरं दिली मग प्रत्येकाची त्याची वेगळी परीक्षा लिहायची तयारी असायची, त्यात मिळालेल्या मार्कावर त्याची मार्कलिस्ट बनायची. आज पूर्ण कॉन्सेप्ट चेंज होणार आहे. फक्त तुमचे टीचरच इव्हॅल्युएट नाही होणार तर 360 डिग्री ऑफ अप्रेझल, म्हणजे तुमचे पियर्स, तुमच्या वर्गातले तुमचे बॅचमेट सुद्धा तुमचं रेटिंग करणार आहे. हा खरंच चांगला आहे की नाही? टीचर्स करणार आहे. म्हणजे आपण जसं म्हणतो परफॉर्मन्स अप्रेझल मध्ये किंवा आपल्या एपीआय जेव्हा काढतात सिनियर कॉलेजला लोकांचा, तर तो जवळजवळ अजूनही वन वेच आहे. तो त्याचा सेल्फ अप्रेझल लिहितो आणि दिलेल्या पॉइंट्स वरून त्याला पॉइंट्स मिळतात. पण इथे तुम्हाला सगळे तुमचे पियर्स, तुमचे सुपिरियर्स, तुमचे सबऑर्डिनेट, तुम्हाला सर्वांना रेट करणार आणि त्याच्यावर ते. आता जर कोडिंग किंवा मॅथमॅटिक्स हे असे कंपल्सरी सब्जेक्ट सगळ्याच याच्यात आले, अप्लिकेशन बेस्ड सब्जेक्ट आले, तर नॅचरली तुमचे स्किल्स वाढेल. मग तुम्ही कुठून एंट्री घेता किंवा कुठं एक्झिट घेता त्याला इम्पॉर्टंट होणार, कारण तुमचे ओव्हरऑल स्किल सेटच कम्प्लिटली वाढलेलं असेल, जे आजच्या सिस्टीम मध्ये नाही आहे. आर्टचे लोक आर्टचेच विषय शिकतात. आज मी इंजिनिअरिंग केलं पण मला MBA करायचं होतं, तर मला पहिले माझे बॅचलर डिग्री कंप्लीट करावी लागली, मग MBA सारखा ऑप्शन निवडावा लागला. आज मला 2 वर्षांनी रिअलाइज झालं की मी अजून 2 वर्ष थांबू शकत नाही डिग्री करायसाठी. मला एखादा ऍडव्हान्स कोर्स करायचा आहे. समजा माझा एखादा बॅकग्राऊंड आहे, असं समजा इंटरनॅशनल मार्केटिंग, माझ्या घरी इम्पोर्ट एक्सपोर्टचा लायसन्स आहे, जस्ट एक एक्झाम्पल, आणि मला तोच कोर्स करायचा आहे, पुढे त्यातच करिअर करायचं आहे. 2 वर्षाचं बेसिक एज्युकेशन घेतल्यानंतर मी तिथून माझा डिप्लोमा घेऊन घेईल आणि ताबडतोब जिथे मला कोर्स करायचा तो करेल. किंवा मला स्पोर्टची आवड आहे, मी ताबडतोब ते आज जॉईन करू शकतो. किंवा 3 वर्षाचं इंजिनिअरिंग केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे मला तर ॲनिमेशन मध्ये खूप आर्ट आहे किंवा एखाद्या फिल्म सिनेमॅटोग्राफी मध्ये इंटरेस्ट आहे. आज मला ते करायसाठी पूर्ण डिसिप्लिन बदलून टाकावं लागतं, माझा पूर्ण ट्रॅक बदलावा लागतो. आज माझ्याकडे त्याच्या आधार कार्ड सारखं ABC आहे, ते माझं एक बँकेत उघडलेलं खातं आहे आणि ती आहे क्रेडिट बँक. जितके जितके क्रेडिट्स मी अर्न करेल तितके तितके त्यात डिपॉझिट होईल. मी जिथे जाईल तिथे क्रेडिट माझ्यासोबत येईल. मग मी तो कोणताही कोर्सला जाईल आणि मग काय सिंगिंग असो, डान्स असो, परफॉर्मिंग आर्ट्स असो, कुठेही केव्हाही माझं स्किल माझ्यासोबत राहील. म्हणून म्हणतात ना की कोणी तुमच्यापासून काही घेऊ शकतं, तुमचं नॉलेज नाही घेऊ शकत. मग जर एखाद्या माणसाकडे ते जर तसं स्किल सेटच ऑलरेडी जर असेल तर मग त्याची एम्प्लॉयबिलिटी 100% वाढेल. आणि हा फ्री एंट्री फ्री एक्झिटमुळे हे खूप काही सोपं होणार आहे. हा, सरांनी जो दुसरा उपप्रश्न जेव्हा त्यांच्या भाषणात सांगितला तो मोठा कठीण आहे की आतापर्यंत हे सेमिस्टर पॅटर्न किंवा क्रेडिट सिस्टीम हे थोडेसे जे प्रोफेशनल कोर्सेस आहेत त्यालाच लागू होतं. आता कोणाला त्याच्यापासून सुटका नाही. त्यामुळे बोर्ड ऑफ स्टडीज जे आहे ते त्याच्यामध्ये तितकेच ओपन माइंडेडनेस दाखवावं लागेल, तसे कोर्सेस इंडक्ट करावं लागेल. इंटर्नशिपच्या ऑपॉर्च्युनिटी सरांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या ग्रुपमध्ये 4 लोक आहेत. HUPM कॉलेजमधून सुद्धा राऊत मॅडम आहे. आम्ही फक्त आणि फक्त इंटर्नशिप या विषयावरच फक्त काम करतोय. मॅडमनी एक पहिलं प्रेझेंटेशन तर दिलंय, पण तो विषय जितका व्हास्ट आहे की प्रत्येकासाठी जे काही सरांनी आतापर्यंत सांगितलं, फील्ड सर्वे किंवा फील्ड व्हिजिट्स किंवा इंटर्नशिप प्रोग्राम किंवा अप्रेंटाईज, ह्या सगळ्या गोष्टीच्या तितक्या अव्हेन्यूज, तेवढे ऑप्शन, तेवढ्या ऑपॉर्च्युनिटी विद्यार्थ्यांना अवेलेबल करावं लागेल. या सर्व सिस्टीम मध्ये जर तुम्ही पाहिलं ते NEP असो की CBCS, टीचरचा रोल खूप जास्त बदलणार आहे. विद्यार्थी फार लवकर ग्रास्प करतात, पण टीचरला जर बदलायचं असलं तर त्याला पूर्ण माइंडसेट बदलावं लागेल. आणि मी शेवटी इतकं सांगतो, फक्त गुलाने सरांनी एक सांगितलं होतं, आम्ही तर रिटायर्ड होऊन जाऊ पण तुमचं का. हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. कारण या सिस्टीम मध्ये 2022 पासून आता इम्प्लिमेंटेशन 100% याचं सुरू होऊन जाईल. जे लोक प्रायमरी किंवा स्कूल एज्युकेशन मध्ये आहे हे स्वतःला जर बदलते नाही, 2025 पर्यंत ते जर बदलले नाही ते आउट ऑफ सिस्टीम होतील. आणि ज्यांचं रिटायरमेंट 2030 नंतर आहे त्यांनी जर चेंज नाही केलं तर त्यांची नोकरी जाईल.
इतकं क्लिअर त्याच्यात आहे. त्यामुळे जर तुम्ही जो मगा डीएडचा एक मुद्दा आला होता, तसे बीएडचे आणि खूप छोटे छोटे मुद्दे आहे. सध्या मी फक्त पहिला सरांनी प्रश्न विचारला तेच म्हणाले की तुमच्यात जर स्किल सेट असलं, कोणतंही असो, कोणत्याही ट्रेडचं असो, तुम्हाला कोणत्याही, म्हणजे आज जसं आहे की इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मध्ये कोर्स करून सुद्धा त्याच्यामध्ये काही वायरमॅन स्किल सेट नसते, पण जर तसे स्किल सेट जर त्यांनी अक्वायर केलं तर नॅचरली त्याची एम्प्लॉयबिलिटी चान्सेस वाढतील आणि त्याला बेटर प्रॉस्पेक्ट्स राहतील. ठीक आहे, थँक्यू सर. हा, परत प्रश्न आहे पॅनलकडे प्लीज. सर, त्याच्याबद्दल अजून एनईपीच्या ड्राफ्ट मध्ये क्लिअरिटी नाही आहे, पण क्रेडिट अर्न करणं हे त्याच्या हाती असणार आहे. त्याच्याबद्दल त्यांनी क्लिअरली टाइम ड्युरेशन म्हटलं नाही, पण क्रेडिट अर्न करणं आहे. जसं आज आता हा थोडा वेगळ्या प्रश्नाकडे मी नेतो तुम्हाला, जो त्यांनी सरांनी सांगितला होता की आज इंजिनिअरिंग मध्ये ती स्कीम आपण इंट्रोड्यूस केली की 4 वर्षाचा कोर्स केल्यानंतर 160 क्रेडिट त्याला अर्न करायचे आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांनी 20 क्रेडिट स्वतःहून अर्न केले, मग त्यांनी कोणतेही 4-5 कोर्सेस ऑनलाईन केले आणि त्याचे 20 क्रेडिट जर ऑन केले तर त्याला आपण बी ऑनर्स, बीच्या सोबत बी ऑनर डिग्री देऊ. तसंच समजा मला 160 क्रेडिट जर मी 3 वर्षात कंप्लीट करू शकत असेल आणि ती जर फ्लेक्झिबिलिटी मला असेल तर तुम्हाला फास्ट ट्रॅक ही डिग्री दिलं. कारण अशा कित्येक क्रिटिकल आणि सक्सेस स्टोरीज त्यांनी टाकल्या आहे की ॲट द एज ऑफ 14 ही गॉट द डिग्री. मग आता ॲट द एज ऑफ 14 डिग्री तेव्हाच मिळू शकते जेव्हा त्याला असलेली जी काही एलिजिबिलिटी किंवा एक्सपेक्टेड क्रायटेरिया आहे तो फुलफिल करतो. मग त्याबद्दल असं क्रिटिकल म्हटलेलं नाही आहे, कारण आता सगळं जितकंच आहे की इतके क्रेडिट अर्न करा, पुढे चला असं. थँक्यू. थँक्यू सर. सरांनी फार समर्पक उत्तर दिलं. सेल्फ पेस लर्निंग हा जो विषय आहे तोच कदाचित तुम्ही पुढे घेऊन जाऊ इच्छित असाल तर या सेल्फ पेस लर्निंगच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये तेही पण होईल असं मला वाटते. कारण यांनी जे येस सर, येस. नमस्कार. सरांनी जो प्रश्न सांगितला आणि सरांनी पहिले प्रश्न विचारला आणि जे उत्तर पॅनलिस्ट कडून आलं त्याच्यापेक्षाही एक थोडं जास्त की व्हॉट वी आर ऑफरिंग अंडर सीबीसीएस, ते तर झालं की ते चॅलेंजेस तर आहेत, पण सीबीसीएस मध्ये आता सध्या आपण फक्त स्ट्रक्चरल पॅटर्न बद्दल बोलतोय, पण याच्यानंतर दुसरा स्टेज सुरू होईल, ते होईल BOS ला ह्या सर्व गोष्टी इन्कल्केट करायच्या. फॉर एक्झाम्पल सरांनी सांगितलं की बा स्किल, जोपर्यंत तुम्ही स्किलवर भर देत नाही तोपर्यंत एम्प्लॉयबिलिटी कुठेच वाढणार नाही. आणि प्रत्येक विषय, आपण मराठी घ्यायचं, मराठी विषयाचा एखादा विषय असेल त्या विषयामध्ये आजचा जो सिलेबस आहे तो फक्त शिकवण्यावर भर देत असेल, आता त्या सिलेबसला 5 कंपोनंट पैकी एक कंपोनंट स्किल कंपोनंट राहील. त्या कंपोनंट मध्ये त्या विद्यार्थ्याकडून काय काय करून घ्यायचं आहे, कथाकथन करून घ्यायचं असेल, कविता वाचन करून घ्यायचं असेल, त्याच्यावर लिखाण करून घ्यायचं असेल, एखादा मोठा लेख असेल त्याचं ॲब्रिज वर्षन करायचं असेल, त्याच्यावर समालोचनात्मक किंवा काहीतरी त्याला शॉर्ट लिहून घ्यायचं असेल, अशा त्याला स्किल डेव्हलप करून घ्यायच्या प्रत्येक विषयात. हे काम आता BOS कडे जाईल. पहिले हे फॅकल्टी स्तरावर किंवा अकॅडमिक काउन्सिलच्या स्तरावर स्ट्रक्चर तयार होईल, परंतु याच्यानंतरचं जे आपल्याला दिसत नाही, तुम्हाला एक विषय दिसत असेल त्या विषयातही अपेक्षित बदल जे आहे की तुम्हाला फक्त शिकवायचं नसून एक कंपोनंट मध्ये त्याच्याकडून करून घ्यायचं आहे. दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. त्याच्यामुळे एक विषय आणि दुसरा विषय 2 सेमिस्टर नंतर त्याच्या काहीतरी स्किल जरूर डेव्हलप होतील. आणि याचा सिक्वेन्स आहे 3 वर्षामध्ये की लोअर लेवल स्किल, मग ग्रॅज्युअली इट विल गोइंग टू गेट अपग्रेडेड अँड ॲट द एज ऑफ थर्ड इयर नंतर त्याला एक असं ऍडव्हान्स स्किल येईल असं अपेक्षित आहे. म्हणजे हे याच्यात हिडन दिसत नसेल तरीही आपण जे सिलेबस बनवणारे आहोत, एखादा विषयाचा सिलेबस बनवताना जो विषय आहे त्या विषयातला प्रत्येक कंपोनंट मध्ये आपल्याला स्किल हा ठासून भरायचा आहे, म्हणजे त्याच्याकडून अपेक्षित करून घ्यायचं आहे. म्हणजे आता मी थोडंसं लॉ बद्दल बोलतो, आम्ही फक्त शिकवण्यावर भर द्यायचो, त्याच्यापेक्षा त्याच्याकडून करून घ्यायचं आहे की एखादा केसची कमेंट्री त्याला समजते का, त्याच्यातले फॅक्ट तो काढू शकतो का, त्याच्यामधला तो लॉजिक डेव्हलप करू शकतो का, एखादी हेडनोट लिहू शकतो का, किंवा एखाद्या जुन्या केसवर झालेला परिणाम लिहू शकतो का, किंवा ह्या केसनं कोणता बदल झाला समाजावर आणि समोर काय होणार आहे हे करू शकतो का. म्हणजे एखादा विषय, एखादा आमचं कॉन्स्टिट्यूशन असेल त्याच्यातल्या इम्पॉर्टंट 5 केसेसवर त्याचे स्किल डेव्हलप करायचा. प्रत्येक विषयावर असं BOSनी त्यांना द्यायचं आहे, शिक्षकांनी करून घ्यायचं आहे, तरच ही स्किल डेव्हलप होईल. म्हणजे दिस इज नॉट ओनली वी आर गोइंग टू चेंज द स्ट्रक्चर,
बट वी आर ऑल्सो मीन टू मॉडिफाय द कंटेंट ऑल्सो. आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युअली हे त्याला स्किल येणार आहे. एक्झिट एंट्रीसाठी एक लक्षात घ्या, एक्झिट एंट्रीच्या मागची भूमिका अशी आहे, एखादा विद्यार्थी समजा फायनल इयरचा, आमच्याकडे आलेले होते असे विद्यार्थी, LLB 5 इयर शिकल्यानंतर फक्त त्याचे 2 विषय राहिलेत आणि तो फिरत होता, तो निघतच नव्हते विषय. अल्टिमेटली त्या 2 विषयासाठी त्या विद्यार्थ्याकडे काहीच नव्हता, तो 12वी पास विद्यार्थी म्हणून फिरत होता, तो पुन्हा पुन्हा यायचा, ते विषय त्याचे निघतच नव्हते, कारण काही असो. आता असं होईल की त्याला जे छोट्या मोठ्या स्किल डेव्हलप झालेले आहे, मार्केटमध्ये जे रिक्वायरमेंट आहे तसे तुम्हाला स्किल इकडे टाकत जावं लागेल, ते बदलत सुद्धा जावं लागतील आणि तुम्हाला विद्यार्थ्याकडून पाहून आणि त्याचंच परिणती सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहे. फक्त कंटेंट बदलणं नाही, तुम्हाला इंटर्नशिप मध्ये त्याला तरबेज करायचा आहे, या सर्व गोष्टीचं आहे याच्यामध्ये. म्हणजे नाव द टीचिंग लर्निंग प्रोसेस इज नॉट कन्फाइंड टू लेक्चर मेथड, जस्ट बंबार्ड ऑन हिम. तो समजा एखादा शावर खाली आला तितका ओला होईल, बाहेर असेल त्याचं डोकं तर ओला होणार नाही, अशातला कॉन्सेप्ट जाणार आहे. यू हॅव टू अडॉप्ट सो मेनी अदर मेथड सो दॅट ही कॅन अर्न द क्रेडिट. वी आर नॉट गिव्हिंग टू, म्हणजे मी शिकवायचं तरच तू शिकशील, हा कॉन्सेप्ट गेला. मी जेव्हा शिकवेल तेव्हाच तू शिकायचं, नाही तर शिकायचंच नाही, असा कॉन्सेप्ट बदलला आहे. टीचिंग लर्निंग प्रोसेस इज नाउ गोइंग टू मॉडिफाय द एंटायर सिनारिओ इन द एज्युकेशनल सिस्टीम. तर आपल्याला ते स्किल सुद्धा द्यायचं आहे, त्याच्यात डेव्हलप करण्याचं असेल तितकी त्याला फ्लेक्झिबिलिटी सुद्धा द्यायची आहेत. परंतु आपला सिलेबस आता फक्त टीचिंग लर्निंग आणि लेक्चर मेथडवर नसता इतर गोष्टीवर सुद्धा भर आहेत. तर या दृष्टिकोनातून त्याची स्किल डेव्हलप होईल. 2 सेमिस्टर शिकल्यानंतर जे मिनिमम स्किल त्याला येईल, आपण एखाद्या उदाहरणाशी बोलू शकतो की एखादा विद्यार्थी हिस्ट्रीचा असेल, त्याला किल्ल्याची माहिती झाली, समजा पहिल्या याच्यात तुम्ही स्किल त्याच्यात डेव्हलप केलं, किल्ल्याची माहिती देण्याबद्दल त्याला सांगितलं, ऍटलिस्ट ही नो समथिंग बेटर, काहीतरी त्याच्यात स्किल झाली तर ही मे बी हॅव द गाईड ऑल्सो. त्याला एखादी गोष्ट त्याच्यात जागृत झाली, त्याला बोलता आलं, लोकांशी इंटरॅक्ट करता आलं, त्याला त्या स्किल बद्दल माहिती झाली, महाराष्ट्रातली कमीत कमी 10 किल्ल्याबद्दल त्याला माहिती झाली, तर तितकं तरी तो समाजाला देऊ शकेल. आज काय झालं, 3 वर्षापर्यंत एक विषय जरी राहिला, ही कॅनॉट बी द ग्रॅज्युएट इन हिस्ट्री. But right now, at the end of the first year, he at least carries some credit to him, at least some skill with him, and that will be definitely going to trade upon. That person will going to trade upon that skill and earn something from the market. That is what the entire methodology of this choice-based credit system. It is not only now confined to the classroom teaching. त्या 4 वॉल मध्ये काय चालतंय आणि टीचर काय शिकवतो असं नसता, इतर गोष्टी तुम्हाला त्यालाही चॉईस द्यायचं. त्याला असं वाटत असेल की हिस्ट्री सोबत त्याला इकडे चॉईस द्यायची वेगळी, तो डेव्हलप करेल. म्हणजे बरीच फ्लेक्झिबिलिटी आहे. ही आपण फक्त आज स्ट्रक्चर बद्दल बोलतोय, पण याच्यानंतर बोर्डावर याच्याहून मोठी जबाबदारी येणार आहे. त्यांना हे पाहायचं आहे की मी माझ्या सिलेबसमध्ये कोणती स्किल डेव्हलप करू शकतो, जेणेकरून एक कंपोनंट तो टाकायचाच आहे. इट इज नॉन ऑप्शनल, दे हॅव टू गिव्ह दॅट पर्टिक्युलर थिंग. आणि त्याच्यानंतर त्या दोघांनी आम्ही आमच्या स्तरावर दिलं, त्याच्यानंतर बोर्ड ऑफ स्टडीजने दिलं, त्याच्यानंतर कॉलेजवर ही जबाबदारी येईल. आणि त्याच्यानंतर डेफिनेटली याच्यानंतर कॉलेज कसं डेव्हलप होत जाईल, जितचे मुलं चांगले डेव्हलप झाले त्यांना जास्त डिमांड येईल. डेफिनेटली सेंट्रलाइज ऍडमिशन सुद्धा समोर येणारच आहे. आपल्या जास्त डिमांडवालं कॉलेजची डेफिनेटली ऍडमिशन पत वाढेल आणि त्यांना ऑटोमॅटिकली चांगले विद्यार्थी मिळेल. हा कॉन्सेप्ट ग्रॅज्युअली 5 to 6 years आफ्टरवर्ड यू विल सी द सी चेंज इन टू दॅट, असं अपेक्षित आहे, माझं तरी मत आहे. सरांनी थोडंसं सांगावं, कारण सर इज द मास्टर माइंड, ही इज द बेसिक आर्किटेक्ट ऑफ दिस CBCS. एकच मी सांगतो की जो बहुतेक आमच्यातनं सुटला, की आज आपण फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड इयर ही जी भाषा बोलतोय ती लेव्हल भाषा येणार आहे. लेव्हल 5 तुम्ही जर NSQF आजही पाहिलं, नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क, त्याच्यात लेव्हल 5ला काय लेव्हलपर्यंत, त्या जेव्हा आपण म्हणतो हा लेव्हल 5 सर्टिफाईड आहे, तर त्याला प्रोसेसेस कुठल्या येतात, त्याच्याजवळ स्किल कुठल्या, हे व्हेरी वेल मेन्शन्ड आहे. तसंच एक ग्रॅज्युएट ॲट्रिब्यूट्स एक महत्त्वाचा भाग असतो. कोणी बघून घ्या, ते आपल्या स्कीममध्ये पण राहणार आहे. पुढे कसं राहील लेव्हल बेसचा अर्थ, की जर जसं सरांनी सांगितलं तो पहिल्या वर्षानंतर सर्टिफिकेट झाला म्हणजे काय, तर त्याची लेव्हल 5 झाली. लेव्हल 5 म्हणजे झाली म्हणजे काय, तर त्या लेव्हल 5ला त्याला स्किल सेट्स कुठले, त्याला बोलता येतं, त्याला त्याचं मांडता येतं, त्याला इंग्रजी किंवा अन्य भाषेत संभाषण कौशल्य प्राप्त झालं आहे,
त्याला त्याच्या विषयातलं एवढं बेसिक नॉलेज कंपोनंट आलाय, त्याचं अप्लाय करायला, जसं सरांनी मराठीचं उदाहरण दिलं, मराठी वाङ्मयाचा एखादा त्यांनी पहिला कोर्स केला असेल तर त्याला त्याच्यातून स्किल कंपोनंट मध्ये हे सर्टिफाय केल्या जाईल की त्याला तो काय नॉलेज घेतलं. सरांनी जसं सांगितलं सिनेमाचं परीक्षण त्याला लिहिता येतं, तर ते स्किल मध्ये मेन्शन असेल की त्यांनी 4 सिनेमाचं परीक्षण लिहून सबमिट करायचं आहे, 4 नाटकांचं लिहायच्या, एखादी छोटी संहिता लिहायची, तरच त्याला ते पहिलं इयर तो पास होईल, म्हणजे लेवल 5 पास होईल. कॉमर्सच्या मुलाला चार्टर्ड अकाउंटंट कडला अगदी बेसिक अकाउंटंटच्या हाताखालचा क्लरिकल काम जे असेल, सुपरवायझरी काम करायचं असेल, ते त्याला येईल, हे त्या लेव्हलमध्ये डिसाईड करावं लागेल. ते त्याच्यासाठी NEP मध्ये एक व्हर्टिकल नॅशनल हायर एज्युकेशन क्वालिफिकेशन फ्रेमवर्क NHEQF नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचा पार्ट आहे तो. ते आपल्याला लेव्हल्स देणार आहेत. फर्स्ट इयर ज्याला म्हणतो ती 5वी लेव्हल म्हणजे काय, सेकंड इयर ज्याला सध्या आपण म्हणतो ती 6वी लेव्हलमध्ये त्याला काय काय अपेक्षित आहे, आपण ज्याला 3रं वर्ष किंवा ग्रॅज्युएट म्हणतो ती 7वी लेव्हल म्हणजे काय, आज आपण 4 वर्षाचा अभ्यासक्रमातला 4था वर्ष म्हणतो ती लेव्हल म्हणजे काय, अशा लेव्हल्स आणि त्याच्या पुढे एक्सपेक्टेड नॉलेजची लेव्हल, स्किलची लेव्हल, अप्लिकेशनची लेव्हल, आणि सगळं त्या ओरिएंटेशननी होईल. म्हणजे आपण फर्स्ट इयर झालं म्हणून सर्टिफिकेट दिलं असं नाही आहे. आपण त्यांनी 5 लेव्हलचे सगळे ॲट्रिब्यूट्स त्याला शिकवल्या गेले आहेत, त्याला ते येतात हे तपासल्या गेले आहे, म्हणून हा 5 लेव्हलचा सर्टिफाईड मुलगा आहे, मुलगी आहे, असं ते सर्टिफिकेशनची व्हॅल्यू राहणार आहे. त्यामुळे इट्स नॉट की फर्स्ट इयर पास झाला सर्टिफिकेट दिलं, नो, त्याला लेव्हल 5च्या सगळे ॲट्रिब्यूट्स आल्या हे सर्टिफाय आपण करतो. आय सपोज दिस इज मोर क्लिअर. सरांनी आता जे लेवल्स मेन्शन केलेले आहे, मला असं वाटते सर्वात जास्त कस आता जो लागणार आहे तो टीचर्सचा लागणार आहे. म्हणजे सर्वात आधी हे स्किल ओरिएंटेड कोर्सेस करण्यासाठी स्किल ओरिएंटेड टीचर्स असले पाहिजेत आणि त्या टीचर्सनी पूर्ण डिओशननी हे कोर्सेस डिझाईन केले पाहिजे, जेणेकरून आपले मुलं, आपले विद्यार्थी हे स्किल ओरिएंटेड तयार होतील, तेव्हाच ते कुठेतरी मार्केटमध्ये टिकतील. हा एक भाग आहे त्याच्यामधला. कारण आता बोर्ड ऑफ स्टडीजच्या मीटिंग्स सुरू होतील कंटेंट डिझाईन डेव्हलप करण्यासाठी. आतापर्यंत मगाशीच मराठे सरांनी आपल्याला एक स्कीम दाखवली आणि स्कीममध्ये लेक्चर त्याच्यानंतर प्रॅक्टिकल ट्युटोरियल जे दाखवलं, तर त्याच्यामध्येच जे चौबे सरांनी पण मेन्शन केलं 20% स्किल ओरिएंटेड, ते 60+20 MCQ + 20 स्किल एनहान्समेंट कोर्सेस. तर असे स्किल ओरिएंटेड त्या प्रत्येक याच्यामध्ये असले पाहिजे. आणि जो प्रश्न होता की मल्टिपल एंट्री आणि मल्टिपल एक्झिट, तर हे आपल्याला डिझाईन करतानाच टीचर्सला ते ठरवावं लागेल की सर्टिफिकेटसाठी आणि त्याच्या थोडंसं ॲडव्हान्स डिप्लोमासाठी आणि त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स कदाचित डिग्रीसाठी, तर अशा प्रकारे तो टीचर्सला तो कोर्स डिझाईन करावा लागेल. आणि हे कंटेंट्स कुठनं बघायचे, तर एक सोर्स सरांनी सांगितलाच SQF. त्याच्यानंतर जे काही आपल्याला रिसोर्सेस मिळतात, ओपन एज्युकेशनल रिसोर्सेस आहेत कंटेंटसाठी, म्हणजे मी टीचर्सला रिक्वेस्ट करेल की जे काही रिसोर्सेस आपल्या समोर आहेत, काही लायब्ररी रिसोर्सेस पण तुम्हाला मिळतील, ते पण रेफर करा. EPG पाठशाला आहे, त्याच्यानंतर स्वयंवरचे पण आपल्याला बरेच मूक कोर्सेस मिळतील. हे सर्व कोर्सेस आपल्यासाठी एक गाईडलाईन होणार आहे. तर हे सर्व कोर्सेस आपल्याला रेफर करून म्हणजे हे एक कॉन्सेप्ट अशी आहे की आपल्याला 2022-23 आता लगेच म्हणजे जून नंतरच इम्प्लिमेंट करायचा हा कोर्स. म्हणजे तुम्ही विचार करा टीचर्सला किती तास आता काम करावं लागणार आहे. आणि नुसतंच होमवर्क नाही तर त्याच्यावर मंथन सुद्धा झालं पाहिजे आणि असे वर्कशॉप्स सुद्धा व्हायला पाहिजे. कारण हा क्रेडिट बेस्ड चॉईस सिस्टीम जो आहे हा एक कॅफेटेरिया अप्रोच कोर्स कॉन्सेप्ट आहे. म्हणजे स्टुडंटनी
जसं आपण कॅफेटेरियामध्ये जातो आणि जे आपल्याला आवडते ते घ्यायचं. एक चांगली स्टोरीज नरेट केली होती डॉक्टर HR देशमुख सरांनी, की एक विद्यार्थी आला आणि त्यांनी म्हटलं की सर हे CBCS काय आहे? तर त्याला म्हणे तू लग्नात जेवायला जातो का रे? तू गावातला आहे का? हो. तर तो म्हणाला मी लग्नात गेलो तर तिथे काय होतं तर पंगत. मग तुला जे वाढलं तेच घ्यावं लागते. आणि नंतर त्याला विचारलं की तू शहरामध्ये लग्नात गेला का? तर हो. तर तिथे काय होतं तर बुफे होतं. तर बुफे मध्ये तुला काय तर मला जे आवडलं सर तेच मी पदार्थ घेतला. तर ही एक CBCS कॉन्सेप्ट आहे. ती विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे की आपल्याला जे आवडते ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि टीचर्सचा जे काही स्किल्स आता आहेतच, ऑलरेडी डेव्हलप स्किल्स आहेतच, ते कसे फक्त आता त्या सिलेबस मध्ये उतरतात हे बघायचं आहे. धन्यवाद. थँक्यू. प्रश्न एकच होता, उत्तर किती वेगवेगळ्या प्रकारचे आले आपल्या समोर. आणि या सर्व आलेल्या उत्तरापैकी पुन्हा चॉईस बेस आपल्या समोर आहे. याच्यामधला जो काही अर्थ मी काढला तो थोडक्यात एका मिनिटात मांडतो, म्हणजे मग पुढच्या प्रश्नाकडे जाता येईल. की शेवटी फ्रेमवर्क तयार झालेला आहे. वी नीड टू डिझाइन द सिलॅबी अँड दॅट सिलॅबी शुड बी विथ सर्टन एम. आता जशा लेवल सांगितल्या, 5वी लेवल सर्टिफिकेट आहे, 6वी डिप्लोमा आहे, नंतरची डिग्री आहे. माझा प्रश्न जो होता की प्रत्येक नंतर जॉब मिळाला पाहिजे. मला असं वाटते की याच्याकरता पहिले आपल्याला जॉब रोल आयडेंटिफाय केले पाहिजे, किंवा पहिला वर्ग झाल्यानंतर म्हणजे समजा BA आर्ट झालेला विद्यार्थी असेल, मराठी विषय घेणारा, तर फर्स्ट इयर झाल्यानंतर त्याला काय जॉब मिळाले पाहिजे हे पहिले ठरवा आणि त्या जॉबला लागणारं सिलॅबस तयार करावं. अशा प्रकारचं जर का आपलं सिलॅबस फ्रेमवर्क आपण तयार केलं तर मला वाटतं की हा जो याच्यामधून जी अपेक्षा आहे याच्याकरता खरोखर जी UGCची सध्या बिहोकची स्कीम आहे त्याचा जो पॅटर्न आहे मला तर आयडियल पॅटर्न वाटतो फॉर इम्प्लिमेंटिंग दिस मल्टी एंट्री मल्टी एक्झिट. सो probably this will be a good solution for this. So I am thankful to all the panelists for this answer for this question. Outcomes to be mentioned. Yes. Right. Yes, that is required. Yes. चॉईस आहे. त्याला असं वाटत की माझा इंटरेस्ट किंवा माझं म्हणजे हे कंटेंट आपण डेव्हलप करूच, पण जो चॉईस आपण देतो विद्यार्थ्याला त्याच्यामध्येही इलेक्ट तो करू शकतो. त्याचा एखादा स्ट्रॉंग पॉइंट असेल आणि त्याला असं वाटत असेल की ह्या बाजूला मला स्पेसिफिक काहीतरी शिकायचं आहे, मूक्स असेल, इतर ऑप्शनल बनून तो काहीतरी घेऊ शकतो. म्हणजे एखाद दिवशी तुमचा उपास असेल तर आणि त्या बुफेमध्ये नसेल तर तुम्ही स्वीटवर आपला ताव मारू शकता. मॅडमने सांगितलं म्हणजे गमतीचा पार्ट एक छोटासा, म्हणजे लेट इट बी ऑन लाइटर साइड. मी ज्या वेळेला सायबर लॉवर PhD करत होतो तर मी एखाद्या मित्राला सांगितलं की मी सायबर कॅफेमध्ये गेलो होतो. त्याला वाटलं खाय प्यायची वस्तू आहे का. कॅफे याला असं म्हणतात इंटरनेटला, कारण देर आर सो मेनी चॉईस, बट टेलिव्हिजन डज नॉट प्रोव्हाइड यू द चॉईस. व्हॉट एव्हर हॅज बीन telecasted must be looked by you, but on the other hand the internet provide you so many other options. You can put the option and you can browse the things whatever desire by you. तर तो बदल आता झालेला आहे चॉईस बेस मध्ये, की तुम्ही तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही आता ब्राउसिंग करू शकता, दिलेल्या चॉईस मधून आपण घेऊ शकता. टेलिव्हिजन सारखे सेम एकच एक चॅनल नाही की त्यावेळेला दूरदर्शन मध्ये फक्त शनिवारी एकदा पिक्चर यायचं तेच पाहायचं आहे असं नाही. थोडा बदल झालेला आहे. मॅडमचा जो बुफे आणि पंगतचा एक्झाम्पल मी टेलिव्हिजन आणि इंटरनेटने देऊ शकतो. Thank you. Now we are taking another question. This is question from audience. Participant name is Karuna Tidke. She would like to ask, why not more emphasis given on Rashtra Bhasha but on regional language? Regional भाषेमध्ये शिक्षण व्हावं हा जो आग्रह आहे, आता हा प्रायमरी पासून तर अगदी हायर एज्युकेशन पर्यंत हा फ्लो जर असेल तर राष्ट्रभाषा का नाही अशा प्रकारचा प्रश्न आलेला आहे. मला असं वाटतं याचं उत्तर मॅडम प्लीज. यासाठी जेव्हा मीटिंग्स आणि वर्कशॉप झाले
इन्स्ट्रक्शन दिल्या गेले आहे की तिन्ही भाषा ह्या राहणार आहेत. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन जी आहे ह्या रिजनल लँग्वेजमध्ये पण होऊ शकते. पूर्वी कसं होतं की इंटरडिसिप्लिनरी किंवा ह्युमॅनिटीज सोडलं तर बाकीचे सायन्स हे फक्त इंग्लिश. तर सरांचा आग्रह आहे, सन्मान्य कुलगुरू सरांचा, की BSc सुद्धा आता आपल्या रिजनल भाषेमध्ये शिकलो पाहिजे, शिकवल्या गेलं पाहिजे. याला थोडं समोर नेतोय. सरांनी जे सांगितलं भाषेबद्दल, त्याच्यामध्येही थोडंसं जास्त अभ्यास करणं, म्हणजे भाषेचं संवर्धन ज्याला आपण म्हणतो आणि भाषेचा विकास, तोही एक फार महत्वाचा पार्ट आहे. तोही करणं म्हणजे आता तो रिस्पेक्टिव्ह बोर्ड त्याचं पाहिल की त्याची भाषा कशी डेव्हलप व्हायला पाहिजे. आजही आपण पाहतो सगळीकडे प्रत्येक भाषेमध्ये इंग्रजीचा वापर जास्त होत चाललेला आहे. आपल्या ज्या भाषा आहेत त्यालाही, म्हणजे आता मी पाहतो आम्ही किती दिवसापासून याच्या मागे लागलो की ट्रान्सलेटेड भाषा यायला पाहिजे. मुलांना ज्या वेळेला ऑप्शन दिलं की तुम्ही इंग्रजीच्या ऐवजी मराठीत पेपर लिहा लॉचं, ते संविधान कॉन्स्टिट्यूशन येत नाही तर त्याला मराठीत कॉन्स्टिट्यूशन लिहितात, संविधान लिहित नाही. क्राईम मराठीत लिहितात, गुन्हा लिहित नाहीत. तर हा प्रकार आम्ही पाहिला. कॉन्ट्रॅक्ट त्याला माहित आहे, फक्त त्याला कॉन्ट्रॅक्टचं स्पेलिंग येत नसल्यामुळे ही वॉन्टेड टू राईट इन कॉन्ट्रॅक्ट. इतके शब्द आहेत. त्याच्याऐवजी अभ्यासक्रमासाठी पुस्तकं उपलब्ध करून देणं, भाषेतून त्याला विकसित करत जाणं हेही आवश्यक आहे. तो चॅलेंज आहे त्या प्रत्येक बोर्डासमोर, आमच्या समोर सुद्धा. तर ती गोष्ट बोर्ड आता घेईल आपल्या समोर की रिजनल भाषेमध्ये सगळे लिटरेचर आपलं उपलब्ध करून मुलात ती भाषा टाकायची, जेणेकरून त्याचा विचार करण्याची जी क्षमता आहे त्यांच्या भाषेत ती चांगली आणि प्रगल्भ व्हायला पाहिजे, असं माझं मत आहे. मला वाटलं जो प्रश्न थोडासा NEPच्या तिडके मॅडम NEPच्या रेफरन्सने तुम्ही विचारला. त्यांनी गाईडलाईन अशी दिली आहे की तुम्हाला ज्या भाषेतून व्यवस्थित आणि चांगलं कळतं त्यातून शिका. आणि त्यात NEP मध्ये गाईडलाईन अशा दिलेल्या आहे की वर्ग 5 पर्यंत कंपल्सरी आणि 5वी ते 8वी पर्यंत ऑप्शनल, अशा प्रकारच्या गाईडलाईन दिल्या आहेत. त्याचा अर्थ हेच आहे की आपल्याला आपली जी मातृभाषा आहे ते शिकवावं लागत नाही, कारण राष्ट्रभाषा ही फिक्स आहे. राष्ट्रभाषा हिंदी आहे, आपली महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी आहे. त्यामुळे आता जितके लोक गव्हर्नमेंट मेकॅनिझम मध्ये काम करतात, म्हणजे बेसिकली आम्ही पाहिलं जॉईंट डायरेक्टर ऑफिस वगैरे किंवा संचालनालय, हे सगळेच्या सगळ्यांचे व्यवहार जे आहेत ते मराठीतून चालतात. इव्हन जे आहेत त्यांचे मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन त्यांच्या स्कूल कॉलेजेसचे हे सर्व काही इंग्रजीत आहे. पण तुम्हाला ती गोष्ट चांगली समजावी, तो कॉन्सेप्ट समजावा म्हणून त्यांनी फक्त एक दिलाय की तुम्ही तुमच्या मदर टंग मध्ये शिका. फक्त मदर टंग, आता महाराष्ट्राचं धरलं तर महाराष्ट्र सर्व भाषिक आहे. आपल्या याच्यात इतक्या भाषा बोलणारे लोक राहतात, तर आपण 20 ते 25 भाषा त्यामध्ये इन्क्लूड नाही करू शकत. त्यामुळे त्यांनी एक गाईडलाईन म्हणून दिली की मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन इंग्लिश आहेच, राज्यभाषा महाराष्ट्राची मराठी आहे, तामिळनाडूची तामिळ आहे किंवा आंध्र प्रदेशची तेलुगू आहे किंवा तेलंगणाची तेलुगू आहे. त्याप्रमाणे त्यांनी गाईडलाईन दिल्या. अजून एखादी भाषा तुम्ही निवडू शकता आणि त्याप्रमाणे सुरू करू शकता. ऑलरेडी अशा प्रकारचे प्रयोग सुरू झाले आहेत. जे प्रोफेशनल इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत त्याचं जे AICTE गव्हर्न करते, यांनी ऑलरेडी ट्रान्सलेशनसाठी इनिशिएटिव्ह घेतले आहेत. बऱ्याचशा आमच्या फॅकल्टी मित्रांनी त्यात कॉन्ट्रीब्युट करणं सुरू केलं आहे. महाराष्ट्रात सुद्धा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे हे पहिलं कॉलेज आहे आणि PCSUI एक कॉलेज आहे ज्यांनी यावर्षीपासून फर्स्ट इयरला मराठीमध्ये इंजिनिअरिंगचे कोर्सेस सुरू केले. त्यामुळे सुरुवात झाली आहे. कॉन्सेप्ट समजणं महत्वाचं आहे. जसं सरांनी आता सांगितलं की मला माहीतच नाही माईकला काय म्हणतात, कॅमेराला काय म्हणतात, स्टँडला काय म्हणतात, डायसला काय म्हणतात. मला म्हणजे आपण त्या इतके शब्द त्या अंगवळणी पडले आहे. त्यामुळे इंजिनिअरिंग शिकवताना मला माहिती नाही मराठीतून ते शिकवता येईल की नाही, पण जो कॉन्सेप्ट मी आजच सांगतो, म्हणजे आज मला फोर्स आणि प्रेशर पटकन समजतं, पण ते दाब आणि दबाव मला माहित नाही म्हणजे मला जमेल की नाही. तर हे करणं खूप कठीण आहे. फक्त तो कॉन्सेप्ट जो आतापर्यंत मी माझ्या अंडरस्टँडिंग प्रमाणे म्हणजे विद्यार्थी इंटरप्रेट करत होता, तो त्याला अचूक समजावा, त्यासाठी ICT टूलचा सपोर्ट घेऊन प्रॉपर त्याला त्याच्या भाषेत शिकवावं, हा त्याचा उद्देश आहे. थँक्स फॉर गिव्हिंग मी द परमिशन. सर आता नाही ठीक ओके. नॅशनल आणि आपलं जसं CBSE स्कूल्स आहेत किंवा इंग्लिश मिडियमच्या स्कूल्स आहेत, तिथे आपले सगळे महाराष्ट्रीयन मुलं जातात. पण ऑब्झर्वेशनला असं आलं की तो 2री, 3री, 4थीत गेला, तो मराठी बोलू शकतो पण मराठी लिहू नाही शकत तो, पण इंग्रजीमध्ये चांगला लिहू शकतो तो. तर हा जो यांनी जो कन्सेप्ट काढलेला आहे हा माझ्या मते
खूप चांगला केला आहे की त्यांना बेसिकली जे आपल्या रिजनचे आहे त्यांना ते मराठीमध्ये त्यांना लिहिता पण आलं पाहिजे. वाचता तर बोलू शकतात, पण वाचता आणि लिहिणं हे त्यांच्यासाठी एक थोडं चॅलेंजेस असतं. त्याच्यामुळे त्यांनी हे केलं, हे इट्स व्हेरी वेलकम सर. थँक्यू. आपण आपल्या मातृभाषेतच विचारलो होतो, त्यामुळे मातृभाषेमध्ये मिळालेलं शिक्षण हे फक्त होतं त्याच्या मागची इंजिनिअरिंगचे टीचर्स तुम्ही वर्गात कुठल्या भाषेत शिकवता फक्त विचार करा आणि मग कळेल की लोकल भाषेमध्ये शिकवणं का सोयीचं असतं. इथे बसलेले माझ्या कॉलेजचे तरी इंजिनिअरिंगचे टीचर्स 99% वर्गात मराठीतून शिकवतात कम्प्युटर सायन्स. दिस इज व्हॉट इज एक्सपेक्टेड. कारण मग मुलाला कळलं पाहिजे ना. कळणं महत्त्वाचं. व्हाय टू यूज अननेसेसरीली हेवी इंग्लिश. अल्टिमेटली एक सर एक आणखीन इथे थोडंसं माहिती किंवा त्याच्यावर चर्चा इथं करणं अपेक्षित नाही, परंतु थोडं सांगू इच्छितो. सगळ्यांकडे मॅकॅलेचा जो ड्राफ्ट होता त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की इंग्रजी भाषा उपयोगात आणण्याच्या मागे त्याचा एक वेगळा उद्देश होता की ज्या वेळेला ही भाषा वापरल्या जाईल त्यावेळेला यू कॅन डेव्हलप द बेटर क्लर्क हु विल प्रेज द इंग्लिश ॲज अ लँग्वेज, आणि त्यांना प्रेस करतील की हाऊ ग्रेट द ब्रिटिशर्स वेअर. तुम्ही आपलं सगळं संपवून जाता ज्यावेळेला तुम्ही भाषा संपते तुमची, तुमच्या डोक्यातली मराठी भाषा संपली की त्याच्या मागची संस्कृती, त्याच्या मागला प्रगल्भ विषय जो असतो, आज आपल्या इथं कितीतरी विषय, कितीतरी वर्षाची जी संस्कृती आहे ते लोप पावलेली आहे. अष्टप्रधान त्यावेळेलाही होते, 1960च्या त्या शतकात अष्टप्रधान झालेले आहेत, परंतु आपल्याला त्याच्याबद्दल माहित नाही. पार्लमेंट बद्दल तर तुम्हाला जास्त पार्लमेंट शब्द माहित असेल, पण तो अष्टप्रधान काय. ज्या वेळेला आपण एखादी भाषा निवडतो त्या भाषेचा ज्या वेळेला विकास होतो त्याच्यातून आपल्याला बरेच काही गोष्टी सुद्धा शिकायला मिळतात. आपण आपल्या गोष्टी वाचतो. आज आपल्याला समजा काही वाचता येत नसेल मोडी भाषेतला किंवा इकडं आलेल्या सगळ्या गोष्टी, तर तुम्ही तुमची संस्कृती असेल, तुमची विचारसरणी असेल, तुमच्या कस्टम्स असतील, तुमच्या रीतिरिवाज असतील, तुमचं सगळं हे विसरून जाल. यू विल ओनली प्रेज द ब्रिटिशर्स, यू विल ओनली प्रेज द शेक्सपियर, यू विल नेव्हर गोइंग टू प्रेज एनी पर्सन नियर बाय यू. तुमच्या अवतीभोवती असलेल्या कवी, जुने कविता, जुने विचार, मला तर आजही, मी तर मराठी नव्हतो परंतु मला कुसुमाग्रजांचं वाचणं आजही आवडतं. त्यांचं लिहिलेलं शेक्सपियरपेक्षा इट इज मोर टफ. आय एम ऑल्सो इंग्लिश लिटरेचरचं असल्यानंतरही त्यांची भाषा, वपू काळेंचं बोलणं, छोट्या छोट्या गोष्टी कितीतरी चांगल्या आहेत. भाषेतून इतर गोष्टी सुद्धा साध्य करता येतात, हे त्याचा मागचा मूळ उद्देश आहे असं माझं मत आहे. one more question from participant, Dr. R.V. Malkhede, Vasantharaw Naik Mahavidyalaya. Request two questions for this discussion. One question number one is how to implement NEP 2020 at work and tribal area students with reference to composite entry. So this is the first question. I would like to have answer on this. I think what Sir is want to ask, what composite entry calculator acting, and those are which question explain the other class. Question explain. हां, नमस्कार सर. मला ते थोडक्यात असं विचारायचं होतं की जे आदिवासी बहुल भागामध्ये विद्यार्थी आहेत आणि त्यांच्याकडे ज्या सुविधा आहेत, म्हणजे फार तर ह्या ऑनलाईनमध्ये आम्हाला असा अनुभव आला की त्यांना 50% तरी त्यांच्यापर्यंत जे काही आपण शिकवतो मागील 2 वर्षामध्ये त्यात बराच म्हणजे त्यांचा परफॉर्मन्स कमी होता. जर उद्या हे न्यू एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंट केली आणि तशा आदिवासी बहुल भागामध्ये आपण जे कोर्सेस तिथे डिझाईन करू, तर जे रिक्वायरमेंट जे त्यांना उपयोजना जे राबवायचे आहेत, जसं वन्य विभाग असेल त्याच्याशी रिलेटेड, आरोग्य विभाग असेल त्याच्याशी रिलेटेड जर आपण काही कोर्स डिझाईन करू शकू, तर याला म्हणजे इम्प्लिमेंट झाल्यानंतर म्हणजे कंपोजिटचा हा वर्ड अशासाठी वापरला की त्यामध्ये म्हणजे एक्झिट अँड एंट्री जे सांगितलेलं आहे कन्सेप्ट, त्या धर्तीवर मी विचारण्याचा प्रयत्न केला सर. पण मला असं प्रत्यक्षात असा अनुभव येतो, मागील 6-7 वर्षापासून मी मेळघाटात काम करतोय
तर तेथील विद्यार्थ्यांना ह्या बऱ्याच गोष्टींच्या म्हणजे उणिवा आहेत, की प्रथमतः आता ते मदर टंग मधून जे आपण मराठीमधून तर शक्यच नाही त्यांच्यासोबत बोलणं. हिंदी आणि तिथली रिजनल लँग्वेज जी कोरकू आहे. तर अशी मिक्स लँग्वेजमध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करू शकतो. पण जेव्हा नवीन जे शिक्षण प्रणाली लागू होईल तर अशा आदिवासी बहुल भागातील विद्यार्थी खूप मागे पडतील आणि या शिक्षणाच्या प्रवाहातून मागे राहतील. तर जेणेकरून आपणास या माध्यमातून अशी विनंती करू इच्छितो, की जर त्यांच्या लेव्हलवर म्हणजे स्थानिक लेव्हलवर आपल्याला कशा पद्धतीने शैक्षणिक पात्रता त्यांची वाढवता येईल आणि जेणेकरून त्यांना त्याचे म्हणजे स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल किंवा छोटा व्यवसाय असेल त्यांना ते डेव्हलप करता येईल. थँक्यू सर. मला वाटतं की या प्रश्नाचं इनडायरेक्ट उत्तर पहिल्या याच्यात आलं आहे, कारण स्किल आणि ट्रेड्स हे जे आहेत, बीओएस तुम्हाला काही स्कीम देईल, पूर्ण एक एक्झॉस्टिव्ह, प्लीज बसा, एक्झॉस्टिव्ह लिस्ट देईल सब्जेक्टची आणि त्याचे वेगवेगळे प्लॅटफॉर्म देतील. म्हणजे आज आपण त्याला फक्त टच नाही केलं, फक्त मूक्स बद्दल बोललो. अशा अनेक प्लॅटफॉर्म्स आहे ज्यामध्ये एक सजेस्टिव्ह लिस्ट आहे. बीओकचा प्लॅटफॉर्म आहे. समजा आता मूक्स बद्दल आपण विचार केलं तर स्वयं पॉप्युलर आहे, एनपीटेल एक प्लॅटफॉर्म आहे, एड एक्स आहे, कोर्सेरा आहे, उडेमी आहे, खान अकॅडमी आहे, म्हणजे असे कित्येक प्लॅटफॉर्म आहे. आणि बऱ्याचशा युनिव्हर्सिटीनी स्वतः डेव्हलप केलेले सुद्धा कंटेंट आणि सब्जेक्ट वेगवेगळ्या वेबसाईट्सवर आहे. तसंच बीओकचा कोर्स केले तर वेगवेगळे व्होकेशनल कोर्सेस आहे. तुम्ही जो म्हटलं की लोकल एखादा मी ट्रेड्स किंवा स्किल सेट असतं, म्हणजे समजा तिथे आहे लोकल भाषा कोरकू आहे किंवा त्यांची हिंदी टच असलेली भाषा आहे, तर तुम्हाला तिथले काही एखादा कॉटेज इंडस्ट्री डेव्हलप करायची, काही बांबू उद्योग आहे किंवा वन औषधी आहे किंवा काही गम आणि डिंक उद्योग आहे, तुम्ही तुमचा कोर्स डिझाईन करू शकता. तुम्ही तुमच्या भाषेत त्याला ट्रीट करू शकता, कारण तो फील्ड सर्वे मध्ये येतो की इलेक्टिव्ह ऑप्शन मध्ये येतो की तुमचा तो इंटर्नशिप टाईपचा येतो, ते तुम्हाला ठरवायचं आहे. तुम्हाला जो आहे त्याचा मिक्स जे आहे, ब्लेंड आहे टीचिंग लर्निंग स्कीमचं, ते दिलं आहे. सरांनी सांगितलं की आता आपण याला एक्झाम स्कीम नाही म्हणू किंवा याला क्रेडिट स्कीम नाही म्हणू, तुम्हाला तर पूर्ण ब्लेंड दिलाय की बाबा इतके कोर, स्पेसिफिक कोर सब्जेक्ट, हे स्पेसिफिक ऑप्शनल सब्जेक्ट, हे स्पेसिफिक इलेक्टिव्ह सब्जेक्ट आणि हे अलाइड कोर्सेस, या सगळ्याचा ब्लेंड दिलाय. त्या ब्लेंड मध्ये बसणारा प्रॉपर तसे सोर्सेस तुम्हाला डिवाइड करायचे. आणि त्याचं रेटिंग कोण करणार? त्याचं रेटिंग तोच टीचरच करणार आहे किंवा त्याचा गार्डियन करणार आहे, टीचर गार्डियन करणार आहे किंवा हेड ऑफ द डिपार्टमेंट करेल किंवा प्रिन्सिपल करेल. त्यांनी तुमच्या रिक्वायरमेंट त्या कोर्समधून होत्या, तुम्ही कोर्स डिझाईन करताना जे काही कोर्स आउटकम एक्सपेक्टेड केले होते तेवढे जर अचीव केले, त्यासाठी लागणारा जो काही प्रोजेक्ट होता जो सबमिट केला, तुम्ही त्याला सर्टिफाय करणार. त्यामुळे त्याचं स्किल सेट आपोआप वाढून जाईल. त्यामुळे तुम्ही तुमचे स्वतः डिझायनर होणार आहे, पण यासाठी गाईडलाईन देण्यासाठी सुविधा असणार. दुसरा एक मघाई मुद्दा आला होता आणि तुम्ही त्याला टच केलं की बाबा मेळघाट आहे, दुर्गम भाग आहे, इथे आयसीटीची सुविधा नाही आहे. आता बऱ्याचशा गोष्टी, प्रत्येक प्रॉब्लेम आहे त्याला सोल्युशन आहे. पहिले जिथे लाईन नव्हती आता लाईन पोहोचली आहे, तर हळूहळू इंटरनेट सुद्धा पोहोचते आहे. फार मोठ्या सुविधा वाढल्या आहे. आज सुद्धा मेळघाट चिखलदरामध्ये जीपीएस एकदम इफेक्टिव्हली चांगलं काम करते. पहिले सुरुवातीला प्रत्येक टर्निंगला आम्हाला विचारावं लागत होतं कुठे जायचं. आज विथ द हेल्प ऑफ सपोर्ट ऑफ जीपीएस यू कॅन गो टू एनी कॉर्नर ऑफ मेळघाट. असंच अशा कित्येक प्लॅटफॉर्म डेव्हलप होत आहेत की जेव्हा हे जे कंटेंट आहे, आज जे मी म्हणतो, उद्या चालून जर समजा एक 50 कोर्सचं पूर्ण कंटेंटचं पॅकेज जर मी हे इथं इंटरनेट नॉन डिपेंडंट जर डेव्हलप करून एका हार्ड डिस्क मध्ये तुम्हाला दिलं, तर यू कॅन चूज दॅट वन अँड यू कॅन डिलिव्हर द कंटेंट ॲट युअर साईट. म्हणजे उद्या चालून तोही ऑप्शन तुमच्याकडे असेल. तुमच्याकडे लाईन आहे, तुमच्याकडे प्रोजेक्टर आहे, तुमच्याकडे बाकी आयसीटी टूल्स आहे. मी एक कंटेंट डेव्हलप तुम्हाला देईल. पहिले एनपीटीएल ची सुविधा जेव्हा नव्हती तेव्हा आमच्याकडे आम्ही 500 जीबीच्या हार्ड डिस्क घेऊन त्याच्यामध्ये सगळे कोर्स कंटेंट सेव्ह करायचो. आज ते ऑनलाईन आहे आणि इंटरनेट कनेक्टिव्हिटी आहे, तर ती रिअल टाइम मध्ये करतो. फक्त अप्रोच बदलला, कारण सर्च इंजिन पॉवरफुल आले आणि इंटरनेट वरून त्या गोष्टी सुविधा झाल्या. पण प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन आहे ते होऊ शकतं. आणि असे सुंदर चांगले प्रयोग विशेषतः ठाणे आणि रायगड जिल्ह्यात खूप सुंदर जिल्हा परिषदच्या शाळेत करून दिले. त्यांनी हेच कोर्स कंटेंट त्यांनी त्यांच्याच फॅकल्टी जेव्हा कुठे एफडीपी ला गेला तिथून ते सगळे कंटेंट जमा केले. ते त्यांनी आपण पेन ड्राईव्ह मध्ये नेतो, डिपेंड ते तिथे नेले आणि तिथे ते डिलिव्हर केले. म्हणजे आपल्या इथे सुद्धा तुमच्या मेळघाटाच्या तिकडच्या कोपऱ्याला हरिसाल हे सगळ्यात पहिलं इंटरनेट विलेज आहे. महाराष्ट्रातलं पहिलं इंटरनेट विलेज हे मेळघाटातच आहे.
त्यामुळे अशा सुविधा करणं शक्य आहे. त्यासाठी थोडासा म्हणून म्हटलं ना की त्यांनी म्हटलं होतं की 4%, मी थोडासा विषयांतर नाही करत पण तुम्हाला ऍडिशनल इनपुट सांगतो की 4%चं जे जीडीपीचं बजेट आहे ते 6% वर न्यायचं हे नुसतं कठीण नाही, म्हणजे आजच्या परिस्थितीत अगदी अशक्यप्राय, अगदी अशक्यप्राय. कारण 2% जे जीडीपीचे एक्सपेन्सेस आहे हे कोणाकडून काढायचे हे अतिशय डिफिकल्ट आहे. अजूनही आरोग्य शिक्षण हे किती महत्व असलं तरी तो भार अजूनही आपल्या केंद्र शासनाने तितका दिला नाही. 1% ऑफ जीडीपी आजच्या तारखेत जर तुम्ही मला विचाराल तर अंदाजे 135.15 135.15 लाख करोड, 1 लाखचे 5 शून्य, 1 करोडचे 8 शून्य, 135 वर 13 शून्य, that is called as 1% of GDP. You just calculate. So today's index tells that 1% of GDP is 135.15 lakh crore. आज इतका एक्सपेन्सेस, आणि हे एक्सपेन्सेस कशासाठी तर ह्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चरल फॅसिलिटीज, कारण तुम्हाला जर नवीन काही डिलिव्हर करायचं झालं तर यू नीड टू हॅव द इन्फ्रास्ट्रक्चर. क्वालिटी वगैरे तेव्हाच येईल. किंवा सगळ्यात जास्त मोठाचं जे चॅलेंज झालं होतं की व्हॉट नीड टू बी चेंज इज द टीचर. या टीचरचं अपग्रेडेशन जे काय करायचं किंवा आज जे काही इतकं मोठं या विषयावर मंथन करायचं, या सर्वाला इन्फ्रास्ट्रक्चर लागतो, सेटअप लागतो, वेळ लागतो, पैसा लागतो, आणि ते पैसा असल्याशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे जोपर्यंत फक्त धोरण आलं, पण धोरणासोबत बाकीच्या ज्या आहे, धोरण फक्त पॉलिसीज मधली दॅट इज नोन ॲज आन्सर टू द रिकरिंग क्वेश्चन. एखादा प्रश्न वारंवार जर आला, पॉलिसीज रेफर्ड ॲज आन्सर टू अ रिकरिंग क्वेश्चन. एखादा प्रश्न वारंवार जर आला तर त्याचा स्टँडिंग आन्सर इज नोन ॲज पॉलिसी. पॉलिसी तुम्हाला गाईडलाईन देतं, करायसाठी मार्ग तुम्हाला निवडावा लागतो, म्हणून तुम्हाला तो निवडायचा आहे. हे टूल्स आहेत NEP आणि CBCS, त्यामुळे तुमचं सोल्युशन तुम्हाला निवडायचं आहे. एक नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये एक पॉइंट आहे, प्रमोशन ऑफ इंडियन लँग्वेजेस. त्यामध्ये मदर टंग वर तर भर दिलेलाच आहे. एक ऑल इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ ट्रान्सलेशन अँड इंटरप्रिटेशन विल बी एस्टॅब्लिश्ड. संस्कृत अँड ऑल इंडियन लँग्वेजेस इन्स्टिट्यूट्स विल बी स्ट्रेंथन्ड and national institutes for Pali, Persian and Prakrit will be set up. Efforts to preserve and promote all Indian languages including classical, tribal and endangered languages will be undertaken. तर जो तिथला प्रश्न होता कोरकूचा तो आपला सुटू शकतो की आपले जे बोली भाषेमधले जे सब्जेक्ट एक्सपर्ट्स आहेत ते स्वतःचे मूक कोर्सेस तयार करू शकतात आणि आपल्या विद्यार्थ्यांना ते प्रोव्हाइड करू शकतात. थोडं एक आणखीन ऍडिशनल बोलायचं आहे. सरांनी जे उत्तर सांगितलं ते डेफिनेटली आहे की रिसोर्सेसचे कन्स्ट्रेंट डेफिनेटली आहेतच, पण थोडं हा प्रश्न त्याच्यापेक्षा इंट्रास्पेक्शनला जास्त आहे की असलेल्या गोष्टीमध्ये आपण काय करतो. थोडंसं बोलतो, म्हणजे तिथं जास्त बोलणंही चांगलं नाही, की इंटरनल मार्क्स आहेत हे कोणत्या उद्देशानं आलेत आणि आज आपण काय करतो त्याच्याबद्दल, हे असे प्रश्न आपण सहज विचारले सध्याच्या सिस्टीमला. तुमचे प्रॅक्टिकलचे मार्क्स असतील, विद्यार्थीला तुम्ही 100 पैकी 95 दिले, तो आपल्याला येऊन विचारतो की 5 कुठं कापलेत. तर बाकीचं काय, म्हणजे आता ही सिस्टीम मध्ये रिस्क सुद्धा आहेत, कारण सो मेनी इलेक्टिव्ह, सो मेनी थिंग्स आर देअर. तुम्हाला स्वतःला म्हणजे ॲज अ टीचर वी मस्ट बी व्हेरी मच ऑनेस्ट वाईल इव्हॅल्युएटिंग. एक्झाम आणि इव्हॅल्युएशन तुम्ही चांगलं करून टाका. त्याचं जितकं त्याची स्किल आहे तितकंच द्या, त्याला जास्त स्किल देण्याचे चान्सेस द्या. त्याच्यातून हे रिसोर्सेसचं कॉन्स्टंट असतंच, परंतु कधी कधी आपला चांगला डिव्होशननी केलेल्या कामातून सुद्धा चांगलं काम कार्य निघू शकतं, याच्यात दुमत नाही. जितक्याही सब्जेक्टमध्ये इंटरनल मार्क्स आलेत त्या इंटरनल मार्क्सवर तुम्ही भर दिला की तुला इंटरनल मार्क्स तोपर्यंत देणार नाही, तू शाळेत आला नाही, तू अटेंड केलं नाही, तू ही स्किल डेव्हलप केली नाही, तू बोलून दाखवला नाही, तर मी मार्क्स देणार नाहीत. ऑटोमॅटिकली स्टुडंट्स आर व्हेरी मच त्यांचं डिवोशन जास्तीत जास्त मार्क्स अर्न करण्यावर असतो. आपण जसं त्याला सांगतो की क्रेडिट अर्न कर, तू क्रेडिट अर्न कर, तेव्हाच तुला क्रेडिट मिळेल. हाही गोष्ट तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. कारण एकदा अब्राहम लिंकननी एक पत्र लिहिलं हेडमास्टरला
की सर आमच्या मुलाला इतकं शिकवा, हे करा ते करा, खूप मोठं पत्र. मला वाटतं आता हेडमास्टरनी म्हणजे प्रिन्सिपलनी पत्र लिहावं लागेल त्या अब्राहम लिंकनला की मुलाला तर पाठव, वी विल डू एव्हरीथिंग. ऍटलीस्ट सेंड युअर चाइल्ड टू द स्कूल. And most of the time, attendance is the maximum problem. Attendance means not only physical. Today, in the line of this technology, mental attendance sudha is very essential because bifurcation has already been done. ऍड करतो की रिमोट प्लेसेसला इंटरनेट किंवा इलेक्ट्रॉनिक कनेक्टिव्हिटीसाठी NEP मध्ये टेलिव्हिजन माध्यम, रेडिओचा माध्यम, स्पेशल चॅनेल्स निर्माण करण्याची प्रोव्हिजन दिलेली आहे. आज कुठल्याही ग्रामपंचायतीत कदाचित तुम्ही म्हणता तसं बाकी काही नसेल तरी टेलिव्हिजन आहे. त्यामुळे टेलिव्हिजनचे जे अनेक चॅनेल्स असतात त्यात एक एज्युकेशनल चॅनेल त्या विषयाचं स्वतंत्र राहायची प्रोव्हिजन NEP मध्ये आहे. त्यामुळे प्रॉबेबली रिमोट प्लेसेस पर्यंत थ्रू ऑनलाईन मोड शिक्षण पोहोचण्यासाठी प्रयत्न डेफिनेट होतील असा मला विश्वास वाटतो NEP वाचल्यावर. Along, I have gone through this total NEP draft. I have seen that it's not about the teaching, learning, training of the courses, and orientation of the institution, etc. But not talked about the evaluation and what Professor has put forward that we have to concentrate on evaluation also. It should be equally important than teaching learning. इव्हॅल्युएशनची परीक्षा पद्धत आहे ही सुद्धा आपल्याला रिओरिएंट करायची गरज या माध्यमातून पडेल. कारण याच्यामध्ये आजच्या पूर्ण चर्चेत तुम्ही पाहिलं NEP आपण डिटेल सपोर्ट डिस्कशन झालं इथे, पण याच्यात इव्हॅल्युएशन बद्दल काही विषय येत नाही. कारण परीक्षा आता स्किल इव्हॅल्युएशन कसे असावे म्हणून एक वेगळा कॉन्सेप्ट आला नाही. तर ते स्किल त्याच्यामध्ये स्किल इव्हॅल्युएशन वेगळं करणार, कोर्सचं जे नॉलेज आहे ते नॉलेज इव्हॅल्युएशन वेगळं आहे. हे स्किल आणि नॉलेज एकाच पद्धतीने इव्हॅल्युएट करता येणार नाही. त्याच्या मेथॉडॉलॉजी त्याच्या प्रॅक्टिसेस वेगळ्या एस्टॅब्लिश कराव्या लागतात. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये हा सुद्धा एक बदल आपल्याला आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये आलेला दिसेल. थोडंसं प्रश्नाला पुढे घेऊन जाऊ की आजच्या डिस्कशन मध्ये सकाळी कीनोट ऍड्रेस सुरू असताना आपले ऑनरेबल व्हाईस चान्सलर सरांनी सांगितलं की student can formulate his own degree and his own program. त्याला स्वतःचा प्रोग्राम, स्वतःची डिग्री स्वतः फॉर्म्युलेट करता येणार, त्याला स्वतःचे विषय स्वतः घेता येणार, अशा प्रकारची फ्लेक्सिबिलिटी या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीने इनिशिएट केलेली आहे. तर मला असं वाटतं की या संदर्भात थोडीशी या पॅनल डिस्कशन मध्ये चर्चा होणं गरजेचं आहे. परत हा प्रश्न मी आपल्या पॅनल समोर ठेवू इच्छितो की हाऊ कॅन वी make this mechanism established in our university that students can formulate their own courses. I would like to ask this question to start with Maharaj sir, please. खूप चांगली प्रोव्हिजन आहे. मायनर डिग्री, मेजर डिग्री हा जो कन्सेप्ट आहे तो NEP मध्ये पण येतो आहे आणि आपण CBCSच्याही माध्यमातून आणतो आहे. आपण डिग्री आणि ऑनर्स डिग्री हा जो कन्सेप्ट येतो आहे त्याच्यामध्ये डिझाईन ऑफ ओन डिग्रीजचा मला असं वाटतं अंतर्भाव आहे. याचा प्रॅक्टिकल इम्प्लिकेशन कसं आहे? समजा एखादा सायन्सचा विद्यार्थी सायन्स कोर्स शिकत असताना त्याला हिस्ट्रीमध्ये काही क्रेडिट मिळवून एक डिग्री किंवा एक सर्टिफिकेट लेवलपर्यंत त्याला अभ्यासक्रम तेवढे क्रेडिट मिळवायचे आहे. तर त्याची डिग्री कशी राहील की BA मायनर हिस्ट्री किंवा BSc मायनर हिस्ट्री मेजर सायन्स. ही हॅज डिझाईन इज डिग्री. मी अगदी वेगळे घेतले म्हणून एखादा आता इथे आमचा विद्यार्थी मानव बसलाय, तो म्हणजे क्रिकेटचा उत्कृष्ट प्लेयर आहे, इंजिनिअरिंगचा फायनल पर्यंत पोहोचलाय, पण तो VCA वगैरे पर्यंत क्रिकेट म्हणजे कदाचित तो IPL मध्ये दिसला असता. आज त्याला त्याच्या त्या स्किलचं त्याच्या अभ्यासक्रमात कुठेच व्हॅल्युएशन होत नाही आहे ना. तर कदाचित तो स्पोर्ट्समध्ये मायनर क्रिकेट, मेजर कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग डिग्री मिळव. ही हॅज डिझाईन हिज ओन डिग्री. दिस इज व्हॉट आय सी. देर आर मेनी सच प्रोव्हिजन्स वेअर डिझाईन ऑफ सेल्फ करिअर
हे करायची त्यात प्रोव्हिजन आहे असं मला वाटतं सर. So now we move to the सरांनी कोर्स बद्दल म्हटलं, मी जस्ट त्याच लाईनवर सांगतो की मग सुंदर उदाहरण मॅडमनी सांगितलं पंगत आणि बुफेचं, आणि सरांनी त्याला जोड दिले की नवीन याच्यामध्ये जे काय ICT टूल्स आले त्यामध्ये नवीन नवीन एज्युकेशनल चॅनल, पहिले पण दूरदर्शननी चॅनल्स काढले आणि ते चॅनल तितके पॉप्युलर झाले नाही, पण आता DTH कॉन्सेप्ट इतका कॉमन झाला आहे आणि आपण DTH कॉन्सेप्ट नंतर आता इतके तितके सर्व्हिस प्रोव्हायडर आले, म्हणजे एकेकाळी फक्त 15 वर्षापूर्वी डिश TV सारखा एक होता, मग टाटा स्काय का, आता व्हिडिओकॉन का आणि एअरटेल का आणि नंबर ऑफ प्रोव्हायडर्स. आज मागच्या 3 ते 4 वर्षात आज आपण OTT प्लॅटफॉर्मकडे वळलो आणि आज आपल्याकडे फायर स्टिक सारखे डिव्हाइसेस आणि लागेल तितके कम्प्लिटली मध्ये लागेल तितके ऑप्शन्स आहे. कमीत कमी 25 ते चांगले 30 चॅनल्स आहेत, मग ते प्राईम व्हिडिओ सारखे असो की G5 असो की अनेक असो, नेटफ्लिक्स सारखे असो. पहिले नेटफ्लिक्स सारखा कॉन्सेप्ट आपल्या इथे कुठेही अवेलेबल नव्हता. मागच्या 2 वर्षामध्ये तो आपला एक पार्ट ऑफ लाईफ झाला. पहिले एक TV सिरियल पाहायची असली तर त्याच्यासाठी वेळ बिलकुल 4-4दा पाहावा लागे आणि एक 20 ते 22 मिनिटाच्या कंटेंट डिलिव्हरीसाठी 30 मिनिटं टीव्हीला अटकून राहावं लागे. आज तुम्ही ते तुमच्या अंडर रिमोट तुम्हाला तुमच्या लेझर टाइम नुसार पाहिजे तेव्हा ती सिरियल कोणत्या त्या मोडमध्ये, फास्ट फॉरवर्ड मोड, रिव्हर्स मोड, रिपीट मोड, तुम्ही कधी बघू शकता. तशा प्रकारे जर तुमच्याकडे पूर्णच ऑप्शन आहे, म्हणजे बुफेमध्ये काय होतं की ते ज्याच्या बुफे अरेंज केला त्यांनी ज्या डिशेस बनवला, त्यांनी जो मेनू डिसाईड केला तोच ऑप्शन तुम्हाला आहे. इथं तर तुम्हाला तोही आहे की बुवा जसं आपण म्हणतो मिक्स व्हेज पाहिजे तर मिक्स व्हेज मध्ये आता तो देतो. तू सांग नाही, तू यातलं मला बीन्स जास्त घे, आलू कमी घे, ग्रेव्ही जास्त घे. सो यू आर कस्टमायझिंग युअर रिक्वायरमेंट. पहिले काय पुलाव तर पुलाव, प्लेन राईस तर प्लेन राईस, खिचडी तर खिचडी. आता तसं नाही, मला याच्यात ही भाजी टाकून असं बनवून तडका देऊन दे. सो यू हॅव टू डिसाइड युअर ओन तडका, आणि इफ यू डिसाइड इट ऑन युअर ओन नॅचरल ते होणार. म्हणून पुन्हा त्याच प्रश्नावर येतो की सगळ्यात महत्वाचं काय, महत्वाचं आहे चेंजिंग रोल ऑफ टीचर. टीचरला खूप काही बदलायचं आहे, कारण 6व्या वर्गाचा आता ही स्कीम जेव्हा इम्प्लिमेंट होईल त्याला कोडिंग येईल, तो एखादा ट्रेड स्किल शिकेल आणि तो इंजिनिअरिंगला आला आणि माझ्या इंजिनिअरिंगच्या टीचरलाच माहित नाही की कार्पेंट्री कशी असते, वेल्डिंग कसं असते, फिटिंग कसं असते, आणि त्याला तो स्किल सेट येतो आणि त्यांनी काही जर प्रश्न विचारला याला उत्तर नाही देता आलं तर ही विल लूज द ऑपॉर्च्युनिटी. त्यामुळे त्याला कंटिन्यू त्याचे ऑब्झर्वेशन स्किल, त्याचे डेव्हलपमेंट स्किल हे सगळे वापरात लागणार आहे. आणि हे जे टाइम फ्रेम जे आपण आज काम करतो आहे 10 ते 5 कॉलेज असतं, हे सगळा कॉन्सेप्टच बंद होऊन जाणार आहे. कारण यू विल बी ऑन 24 आवर्स ऑन टोज, कारण जोपर्यंत तुम्ही बदलणार नाही, करणार नाही, बिकॉज मराठे सरांनी जे सांगितलं, इट इज नथिंग बट फायनली हॅव्हिंग अ ब्रँड व्हॅल्यू ऑफ युअर इन्स्टिट्यूट. जो कॅटरर चांगला बुफे अरेंज करतो, चांगली सर्व्हिस देतो, त्यालाच रिपीट ऑर्डर जातात. मग तो कॉस्टली असला तरी तिकडेच जातात. मुलं त्याच संस्थेत जातील जिथे चांगला बुफे अरेंज होतो, त्याशिवाय होणार नाही. त्यामुळे चांगले टीचर बनणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. next question is from Mr. Rushabh Dahake, भारतीय महाविद्यालय अमरावती. I think please ask your question by yourself. तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा काय तुम्ही जे आहात. सर 2 सेशनमध्ये मी प्रश्न विचारला होता. मला वाटते यानंतर त्याचं उत्तर मिळालं. एक तर जॉब ओरिएंटेड प्रश्न होता की विद्यार्थ्यांना तसाच अप्रोच राहील का, आणि दुसरं म्हणजे लायब्ररी, मी आता ॲज अ लायब्ररियन म्हणून काम करतोय, तर त्यावर सुद्धा आमची चर्चा झाली होती की लायब्ररियनची त्यामध्ये काय भूमिका असेल. ओपन इलेक्टिव्ह कोर्सेस जे असेल तर त्यामध्ये IPR वगैरे जे सजेशन दिलेले आहे त्यामध्ये लायब्ररियनला सुद्धा शिकवण्याची वगैरे परवानगी मिळेल का, तर त्यामध्ये मी तसे 2 प्रश्न विचारले होते. आय थिंक पहिल्याचं उत्तर मिळालं आहे, परंतु लायब्ररियनची भूमिका ती इलॅबोरेट. Role of librarian is to provide information, e-resources to the stakeholders. You can provide information related to the curriculum contents. You can help in that direction to the teachers. You can help students to identify whatever courses
are available in MOOC platform, on Swayam platform. So in that way, you can help the students and teachers also. There are so many e-resources available all over the world. You may know that National Digital Library of India, launched by IIT Kharagpur, it is providing ample material. Even UNESCO is providing open educational resources. There are so many resources. Those resources you have to identify and you have to extend your help or your service to the users. So in that way, you can help, and also you can play the role of as a librarian. Thank you. Sir, I hope you are satisfied. Now I would like to ask one very good panel from my side. We talk about ABC, Academic Bank of Credit. As far as knowledge I have, already one website, one portal is created by government. This is ABC portal. So, my question is, how ABC can be implemented at university level and or at the national level? Means if I want to transfer credits to other institute of the same university or other institute from the other university, so that credit transfer is to be implemented. So now we are going toward time-based credit system. This credit system is already there in place in our university. Credit-based system होती आता time-based credit system होते हैं. Credits already होते, एक credit transfer करण्याची प्रक्रिया नव्हती. तर या जुलै महिन्यापासून आपण जेव्हा व्हाईस चान्सलर साहेबांनी सांगितल्यानुसार नवीन आपण एक टाइम-बेस्ड क्रेडिट सिस्टीम इम्प्लिमेंट करतो, तर त्या काय याच्यासोबत आपण हे क्रेडिट ट्रान्सफर मेकॅनिझम सुद्धा इम्प्लिमेंट करत आहोत का, हा प्रश्न. हा तर बऱ्याचशा अंशी पॉलिसी मॅटर आहे. मी आता पॉलिसी बद्दल बोलणार नाही, मी अथॉरिटीज नाही आहे. पण काय अपेक्षित आहे ते निश्चित सांगतो मी, की सुरुवातीला अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये क्रेडिट जमा करायसाठी ॲक्रिडिटेशनची अट होती आणि सुरुवातीला आपली विद्यापीठ आपले क्रेडिट जमा करायसाठी एलिजिबल नव्हती. आता ती अट मागे घेतली आहे. त्यामुळे नाऊ आवर युनिव्हर्सिटी कॅन अपलोड द क्रेडिट्स. याचा फायदा कसा होईल, की आता जेव्हा 180 क्रेडिटचा कोर्स ही आता इव्हॉल्युशनची प्रोसेस आहे. आता इव्हॅल्युएशनच्या प्रोसेसमध्ये अपेक्षित असं राहील की सर्व विद्यापीठांमध्ये सारखे क्रेडिट मिळाल्यावर ती सारखी डिग्री. आज आपल्याच विद्यापीठामध्ये काही ग्रॅज्युएट कोर्सेसला 140 क्रेडिटचा कोर्स राहील, काहीसाठी 160 क्रेडिटचा राहील. तो जो बेसिक ढाचा दिलेला आहे की साधारणतः 120 क्रेडिटचं अंडर ग्रॅज्युएट, आपलं 160 क्रेडिटचं इंजिनिअरिंग, आपणच तर 200 क्रेडिटला नेलं आहे. त्यामुळे ते इव्हॉल्युशनची प्रोसेस आहे. भविष्यामध्ये थोडं हे इव्हॉल्व झाल्यानंतर काय होईल, ज्या वेळेला सगळं स्टँडर्डायझेशन झालं, सपोज इमॅजिन करू, आज IITs बऱ्यापैकी स्टँडर्डाइज झालेलं आहे तिथलं एज्युकेशन. उद्या आपल्या विद्यापीठात मिळालेले क्रेडिट त्या विद्यार्थ्याच्या नावाने जसं फर्स्ट इयर झालं क्रेडिट जमा झाले आणि तो मुलगा इथून पुण्याला गेला, दिल्लीला गेला, तर त्या क्रेडिटच्या भरोशावर तो उर्वरित क्रेडिट त्या विद्यापीठातून घेऊन तिथली डिग्री घेऊ शकेल. अशासारखी ती प्रोसेस इव्हॅल्युएशन आहे. ही इट इज लाईक बँक. मी माझ्या बँकेत असलेले पैसे मी कुठेही वापरू शकतो, पण अमेरिकेत जाऊन वापरू शकत नाही, मला तिथे डॉलरच लागतात. तर सध्या भारतामध्ये डॉलर रुबल त्याला एकदा स्टँडर्डाइज होईल, त्यानंतर ती पोर्टेबिलिटी होईल. थोडासा लॉंग टर्मचा तो इमिजिएट जरी क्रेडिट सिस्टीम आपल्या इथे सुरू झाली तर लगेच पोर्टेबिलिटी एकाच वर्षात होईल असं मला वाटत नाही. आणि ते कसं इक्विव्हॅलन्स वगैरे येईल ते थोडे पॉलिसी मॅटर आहे, त्याच्यावर कॉमेंट करायला
कॉम्पिटंटच नाही आपण असं. हा येस. माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळायला लागेल जुलैपासून सध्या नाही. इट इज अ लॉंग टर्म प्रोसेस. थोडं long term. त्याचं फक्त आपल्या लेवलला काय होणार आहे सांगतो की म्हणजे एबीसीचा त्याचा संबंध नाही, पण मी 5 क्रेडिट स्पोर्ट्समधनं मिळाले, एक्स्ट्रा करिक्युलरमधनं मिळाले, OICतनं मिळाले, ते मला माझ्यासाठी पोर्टेबिलिटी करता येते. सो आय एम अर्निंग क्रेडिट फ्रॉम स्पोर्ट्स बट डिपॉझिटिंग इन फॉर अकॅडमिक अँड गेटिंग माय डिग्री विथ दोज क्रेडिट. नाउ एक्सपांड इट टू नॅशनल लेवल, इट बिकम्स ABC. Now, the next question is, काय प्राचार्य प्रतिभा चिंचपलापुरे मॅडम आहे, आवडे महाविद्यालय रूप यांचा प्रश्न आहे. मॅडम आहे की प्रश्न विचारा तुमचा. तसा मी वाचू. प्रश्न आहे, नवीन शैक्षणिक धोरणात वेदांचे ज्ञान अंतर्भूत केले जाणार आहे असे माननीय कुलगुरूंनी सांगितले. ही संकल्पना स्पष्ट केल्यास आकलन व महत्व असा मॅडमचा प्रश्न आहे की वेदाचा अंतर्भाव हा अभ्यासक्रमांमध्ये होईल, शैक्षणिक धोरणामध्ये त्याचा अंतर्भाव आहे, तर हे कशा प्रकारे असू शकेल, म्हणजे याचा काय रोल असेल याबाबतचा प्रश्न. मला असं वाटत नाही की सरांनी जे सांगितलं त्यात वेदाचा अंतर्भाव अभ्यासक्रमात होईल असं नाही आहे. इंडियन नॉलेज सिस्टीम ही खूप रिच सिस्टीम आहे. वेदांमध्ये भरपूर ज्ञान लपलेलं आहे. त्याचा एक विशिष्ट इंडियन नॉलेज सिस्टीम म्हणून अभ्यासक्रम आहे. तो ज्याला त्यातून एक्सप्लोर करायसाठी घेता येईल, दॅट विल ऑल्सो बी द वन ऑफ द ऑप्शन्स. इंडियन नॉलेज सिस्टीम विल बी वन ऑफ द ऑप्शन्स अवेलेबल. पण वेदांचा अभ्यास अभ्यासक्रमातील असं ना सरांनी म्हटलं ना कुठे NEPत म्हटलंय. इंडियन नॉलेजमध्ये कुठलेही व्हाय ओनली वेद, ते कदाचित म्हणजे हकीमच्या क्षेत्रात सुद्धा, हकीमीच्या वैद्यूच्या ह्याच्यात सुद्धा ज्ञान असेल, ट्रायबल मेडिसिन मध्ये पण ज्ञान असेल. इंडिजिनियस नॉलेज जे आहे, इंडियन नॉलेज सिस्टीम, तो एक्सप्लोअर करायची. कदाचित मी ज्योतिषशास्त्र म्हणत नाही, पण ॲस्ट्रॉनॉमी कदाचित वन्स अपॉन ए टाइम खूप प्रगत असेल. तर ही जी इंडियन नॉलेज सिस्टीम आहे त्याचा अभ्यास करायची आज जी मुभा नाही, ऑप्शन नाही. आज इंजिनिअरिंगच्या मुलाला ॲस्ट्रॉनॉमीचा त्याला सॅटेलाइट सोडतो, पण त्याला ॲस्ट्रॉनॉमीचा अभ्यास नाही. मी फक्त उदाहरण सांगतो, थोडं एक्सप्लेन. आमच्या इथे इस्रोचे फार मोठे सायंटिस्ट आले होते. त्यांनी सांगितलं भारताचं मंगलयान यशस्वी पहिल्या अटेम्प्टमध्ये होण्याचं कारण इस्रोनी पंचांगाचा अभ्यास केला होता. बरोबर सांगितली होती की ऑर्बिट कुठे करेक्ट वेळेला पोचलं तर ते मंगळाच्या ऑर्बिटमध्ये घुसेल. दॅट इज हाऊ इंडियन ॲस्ट्रॉनॉमीचं नॉलेज मंगळयान पाठवताना उपयुक्त झाले. हे स्टेटमेंट सायंटिस्टनी केलेलं आहे. त्या रेफरन्सनी मी असं म्हणत तर नाही ज्योतिष्य शास्त्राचा अभ्यास येईल. मी म्हणतोय इंडियन नॉलेज सिस्टीम ही एक वन ऑफ द ऑप्शन्स अवेलेबल राहील. आणि असंच बहुतेक कुलगुरू साहेबांना अभिप्रेत होता आणि असंच NEPत म्हटलंय. त्याच्यात वेद आणि उपनिषद म्हणजे आहे आणि तो मिश घेतो आहे, त्यामुळे मला माहिती आहे त्याच्याबद्दल, गॅरंटेड आहे. पण त्याला क्रेडिट नाही दिलेलं आहे, ओरिएंटेशन म्हणून ठेवला आहे. पण दॅट इज अ इंडियन ट्रेडिशनल नॉलेज सब्जेक्टचं नाव आहे आणि त्याच्यात वेद आणि उपनिषद आणि योगा हा पार्ट, कंटेंटचा पार्ट आहे त्याच्यात. या 64 कला ज्या आहेत त्या सर्व आपल्या ट्रेडिशन म्हणून आलेल्या, या कुठे ना कुठे परत एक वेळा आपल्याला त्या पुनर्जीवित करायच्या आहेत, आपल्या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून त्या जगवायच्या आहेत. त्या 64 कलांना घेऊन म्हणजे त्याच्या सर्व झालं, म्युझिक आलं, डान्स झालं आणि ज्या काही इतर कला असतील म्हणजे कुंभाराचं काम असेल, लोहाराचं काम असेल, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये स्किलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कुठे ना कुठे आपल्याला शिकवता येतील आणि त्या घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणजे आपण आपलं जे ट्रेडिशनल इंडियन कल्चर आहे ते परत एक वेळा आपल्या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून करणार असं मला वाटते. यामध्ये राष्ट्रीय जे नवीन धोरण आहे यामध्ये असं एक एम्फेसिस दिलेलं आहे, विशेषतः शालेय शिक्षणामध्ये
की तुम्हाला काही लोकल ज्या काही गोष्टी आहे याचंही शिक्षण त्या विद्यार्थ्याला अप्रोप्रिएट लेवलला मिळालं पाहिजे. म्हणजे काही चौथीमध्ये, काही 6वीमध्ये, जसं मी लहान असताना मला जो होता तो महाराष्ट्राचा इतिहास असा वेगळा विषय होता. आताच्या मुलांना SST मध्ये वेगळंच काही सिलेबस आहे. म्हणजे मी आता जेव्हा शाळेचे सिलेबस बघतो ते सिलेबस अल्टुगेदर वेगळा आहे. म्हणजे जर भारतात राहून मला भारतातल्या गोष्टी माहिती नाही किंवा महाराष्ट्रात राहून महाराष्ट्रातल्या गोष्टी माहित नाही तर हे संयुक्तिक नाही. म्हणून त्यांनी एक लोकल एज्युकेशनवर सुद्धा एम्फेसिस दिला आहे की याचा समावेश त्याच्या सिलेबसमध्ये असावा. म्हणजे मी जर अमरावतीत राहतो आणि अमरावती जिल्ह्याचं करायचं आणि मी जर कौंडिण्यपूरच मला माहित नाही किंवा त्याची काय पार्श्वभूमी आहे तर माझं नॉलेज माझ्या स्वतःच्या जागेविषयी पूर्ण नाही असा त्यात गाईडलाईन दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी पूर्ण सर्वसमावेशक अशा प्रकारचं ते इन्क्लुजन केलं. या ठिकाणी आपला पॅनल डिस्कशनचा जो सेशन आहे आपण या ठिकाणी थांबवतो आहोत आणि लगेचच म्हणजे 1 मिनिटाची वेळ न दवडवता आपण व्हॅलिडिक्टरी फंक्शन करता जातो आहोत. या ठिकाणी मी आपल्या या वन डे अवेअरनेस प्रोग्रामचे को कन्व्हेनर डॉक्टर AP उपाध्याय सर, प्राचार्य, डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन यांना आमंत्रित करतो की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं डायसवर. सर बसा ना तुम्ही प्लीज. सोबतच या ठिकाणी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे मॅनेजमेंट काउन्सिलचे मेंबर मानकर सर या ठिकाणी आहेत. मी त्यांना सुद्धा या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी मंचावर आपलं स्थान स्वीकारावं. धन्यवाद सर. मी विनंती करतो अग्रवाल सरांना की त्यांनी मानकर सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. आजचा आपला या 1 दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्या शेवटच्या टप्प्यावर आपण आहोत. पहिला कीज नोट सेशन झालं, त्यानंतर 2 सेशन झाले. पहिल्या सेशनला रिसोर्स पर्सन म्हणून गुल्हाने सरांनी नॅशनल एज्युकेशन पॉलिसीबद्दल आणि नंतर डॉक्टर मराठे सरांनी चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीमबद्दल या ठिकाणी आपल्यासमोर त्यांचे प्रेझेंटेशन्स दिले. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला नवीन माहिती झाल्या, जे काही आपले कन्सेप्ट असतील क्लिअर झाले असावे, त्याच्या अनुषंगाने आपण पॅनल डिस्कशन घेतलं आणि मला असं वाटते की आपल्या काही शंका असतील तर त्या बऱ्याचशा अंशी दूर झालेल्या असतील. यानंतरही काही असतील तर परत अशा एखाद्या सेशनमध्ये आपल्याला घेता येतील. या व्हॅलिडिटरी फंक्शनला सुरुवात करत असताना मी परत एक वेळा हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, त्यांचे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी, डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन यांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत करतो. आणि आपल्या या व्हॅलिडिटरी फंक्शनची सुरुवात आपण काही पार्टिसिपंट्सचे फीडबॅक घेऊ तर त्यांनी सुरुवात करतो. सर्वप्रथम मी या ठिकाणी आमंत्रित करतो डॉक्टर निलेश कासट, सिपना इंजिनिअरिंग कॉलेज. त्यांनी आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे आणि या आजच्या कार्यक्रमाचा फीडबॅक द्यावा. धन्यवाद देशपांडे सर.
dignitaries on the dais, Dr. Moratte sir, principal of this institution, Dr. Upadhyay sir, our beloved principal, Dr. S.M. Kherede sir, Dr. Gurde madam, then Dr. Chobe sir, and all the participants present with me. It was a great pleasure for me by participating to this event of one-day awareness program on National Education Policy 2020 and choice-based credit system jointly organized by HUPM College of Engineering and Technology, Amravati, and Degree College of Physical Education, Amravati. At the outset, I heartily congratulate the team HUPM for arranging this wonderful program. We all know and experience today also, the HUPM Samstha is really famous for the sacrifice, voluntarization, and the great hospitality with voluntarism, as we all experienced, many of us today also. The concept of query box is also really appreciable. The query box was kept there and it has been just implemented through the panel discussion. The keynote address was very informative and brainstorming type, as wonderfully conducted by our Honorable Vice-Chancellor of our Amravati University, Dr. Dileep Malkhede sir. Also, the first session was delivered by Dr. Gajanan Gulhane sir, where he not only elaborated the merits of the New Education Policy 2020, but also he discussed about its challenges for implementation. The session conducted by Honorable Dr. A.B. Marathe sir was for CBCS, which is now hotcake for art, commerce, and science, in which the very new concept for all colleges except engineering, because in engineering itself we already implemented AICT model curriculum, choice-based credit system. The panel discussion was very informative, just now completed, and which is opened by question answer session by our Honorable Deshpande sir, and supported by all the panelists, including our beloved principal, Dr. S.M. Kherede sir, who already conducted the 2-day session at our SIPNA COET on 25th and 27th October 2021, where I was there as a coordinator with him. As a faculty of SIPNA COET Amravati, as a member of Board of Studies for Electronics Engineering Board at Sant Gadge Baba Amravati University Amravati, and also recently as a member of Academic Committee as Rashtrapati Tukadoji Maharaj, Nagpur University, I feel that such type of awareness program must be conducted not only in every district, but also in every college. So I am congratulating to team Hon'ble Prasarak Mandal and giving my thanks to the organizers for providing me an opportunity to discuss my views as a feedback. The overall conduction was very good and the anchoring was too good by Raut Madam also. She has made it very familiar with some shares. So finally, I also quote one share as कि सफर जिंदगी का यूं चलता रहेगा, सफर जिंदगी का यूं चलता रहेगा, कभी होगी दिन कभी रात होगी, कभी होगी दिन कभी रात होगी, टीचर हूं मैं टीचर ही आप भी, या फैकल्टी हूं मैं फैकल्टी आप भी, न जाने किस मोड़ पे फिर मुलाकात होगी. थैंक यू. Thank you, Dr. Nilesh. Now I would like to call upon Sri Vrushab Dahake from Bharatiya Mahavidyalaya Amravati. Vairagyamurti, Sant Gadge Maharaj, honorable dignitaries on the dais and off the dais. आज नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 अँड चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम असे 2 सेशन
जे एकाच वन डे अवेअरनेस प्रोग्राम फॉर फॅकल्टी हे कंडक्ट करण्यात आले, ज्याची आज अत्यंत गरज इथे मला वाटते होती. त्यामध्ये पूर्ण विषय क्लिअर झाले असे मी म्हणणार नाही, परंतु ज्यांना ज्यांना जे जे विषय होते, आधी पहिल्यांदाच असलं काही ऐकण्यात आलं, बऱ्याच गोष्टी आज पहिल्यांदा ऐकण्यात आल्या, तर बऱ्याच विचारांना जे आहे बरेच लोक इथे विचार मोकळे करून घेऊन जाणार आहे की यावर ते नक्कीच म्हणजे टीचर लोकांचं झोप उडवणार आहे. ऍक्च्युली जसं मॅडम बोलल्या की हे वर्कशॉप असं होतं. की नोट स्पीकर ऑनरेबल चान्सलर साहेब चांगलं बोलून गेले की त्यांचं जे स्वप्न होतं आधी नॅशनल पॉलिसी फॉलोड बाय द स्टेट गव्हर्नमेंट अँड फॉलोड बाय द युनिव्हर्सिटी अँड नाऊ फॉलोड बाय द आवर कॉलेजेस. सर त्यांनी स्टॅटिस्टिक्स मांडले, प्रॉपर स्टॅटिस्टिक्स स्पीकर दोन बोलून गेले, डॉक्टर गुल्लाने सर आणि डॉक्टर मराठे सर. तर राणासाने सर मला सांगत होते की 3-3 महिन्यांचा त्यांचा त्यामागे काळ आहे पीपीटी बनवण्यासाठी. तर मला वाटते अत्यंत डीप स्टडी करून आणि ती जी भावना होती त्यांची आपल्या समोर मांडायची, तर ते अत्यंत यशस्वी ठरली असं मी मानतो. त्यांनी अत्यंत मायन्यूट लेवलला जाऊन ते सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. आणि इन द लास्ट वॉज लाईक द चेरी ऑन द केक, आपण ज्याला म्हणतो की पॅनल डिस्कशन जनरली बघायला मिळत नाही, परंतु पॅनल डिस्कशननी हे जे आहे त्यामध्ये आणखीन एक महत्वाची भर टाकली. तर हा प्रोग्राम नक्कीच यशस्वी झाला असं मी समजतो. आणि कीनोट स्पीकर जे होते, सॉरी व्हाईस चान्सलर सरांनी जे म्हटलं होतं की 5 वर्षाचं त्यांनी जे स्वप्न बघितलं, तर इथे ऑनरेबल डीन जे आहे ते उपस्थित आहेत. तर मी त्यांना अशी ग्वाही देतो की हे स्वप्न साकार करण्यामध्ये नक्कीच आमच्या शिक्षक लोकांकडून जे जे होईल ते आम्ही नक्कीच करू आणि टुगेदर वी विल डेफिनेटली अचीव इट अशी मी सर्व पार्टिसिपंटच्या वतीने ग्वाही देतो. आणि हा प्रोग्राम सक्सेसफुल झाला त्याबद्दल मी ॲज अ पार्टिसिपंट म्हणून फीडबॅक देतो. थँक्यू सो मच. धन्यवाद वृषभ डहाके सर, खूप चांगला फीडबॅक आपण दिला आणि कुठेतरी या वर्कशॉपचं फलित झालं असं वाटायला लागलं. यानंतर जसं या एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंटेशन हा जो विषय आहे याच्यामध्ये जे वेगवेगळे स्टेक होल्डर्स आहेत त्याच्यापैकी विद्यार्थी हा फार महत्त्वाचा स्टेक होल्डर आहे. म्हणून विद्यार्थ्यांमधून सुद्धा अशा प्रकारचा फीडबॅक या कार्यक्रमासंदर्भातला येणं अपेक्षित आहे. या ठिकाणी मी मानव गुल्लाने यांना आमंत्रित करतो की ते आपला फीडबॅक या ठिकाणी देतील. Good afternoon, everyone. Today's awareness program has been very inspiring, and I am really feeling delight to have been able to be a part of this very interesting content and technique with brilliant result. Today's awareness program on on new new education policy and on CBCS was very much knowledgeable for me, and I learn and I aware about a lot of things today. Thank you. त्यानंतर जयसिंगाने यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करा. Thank you. I am Om Prakash Jaisingani, ex-professor from Sipna College of Engineering and Technology. Currently, I am working in Agiliate Technology Private Limited. I am here to thank you, this HUPM organization, which arranged this National Education Policy Based One-Day Awareness Program, and had given the lots of knowledge in the first 2 sessions, which was the one-way communication from flow of knowledge was given by the Malkhede sir, Gullane sir, and our Marathi sir, Dr. Marathi sir.
And the next session, which I really appreciate, that was the panel discussion. That was the two-way communication, which are normally not seen in the awareness program. And here, this kind of two-way communication was happened. So this was very good. Thank you for arranging this kind of session. Thank you. Thank you so much. Now I would like to call upon Ms. Dr. Madam. Yeah, please. Oh. माझे कॉमेंट सभागृहाला अपेक्षितही नव्हते, पण मला राहवल्या गेलं नाही. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आणि विषयांना निवडण्याच्या स्वातंत्र्याची संकल्पना काय असेल हे मागच्या वर्षापासून सारखे चर्चेचे गुऱ्हाळ चाललेले आहेत. आणि एकाही चर्चासत्राला मी तर नव्हते हजर, पण या चर्चासत्राला यावं, संकल्पना नक्की स्पष्ट होतील असं वाटलं. आणि या कार्यशाळेला जेव्हा आले, माझ्या प्राध्यापकांनाही घेऊन आले मी. आणि मग मी एका एवढ्याच एक शब्दात सांगते की कांदा जसा असतो, तो कांदा पाहिला की आपल्याला काही दिसत नाही, बापरे काय कांदा आहे. पण त्या कांद्याला जो कोणी तज्ज्ञ असतो, तो त्याचा एक एक पापुद्रा, जेव्हा अनेक पारदर्शी पापुद्राने तो जाडसा कांदा बनला असतो, तो एक एक पापुद्रा आपण जेव्हा काढतो पारदर्शी, तसं ही संकल्पना जी आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अनेक अंगांनी असं पारदर्शीपणे आमच्यासमोर तरलपणे, ती संकल्पना तरलपणे या सभागृहासमोर स्पष्ट करण्यामध्ये, मांडण्यामध्ये आजचं हे व्यासपीठ अतिशय सफल झालं असं मी मनापासून सांगते. आणि मला इथे 2 शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद चिंचमलातपुरे मॅडम, खूप चांगला फीडबॅक तुमचा आला. आणि मी आधी बोललो, कुठेतरी चांगला सक्सेस या वर्कशॉपचा आपल्याला दिसून राहिलेला आहे. जे आपल्या सगळ्यांचे फीडबॅक आले त्यांनी आम्हा लोकांचं म्हणजे आम्हाला उत्तेजना मिळाली, प्रोत्साहन मिळालं. भविष्यात सुद्धा अशा काही आणखीन ॲक्टिव्हिटीज घेऊन आपल्याला या NEP इम्प्लिमेंटेशनमध्ये सहभाग देता येईल, या प्रकारची आशा निर्माण झाली. यानंतर मी आमंत्रित करतो डॉक्टर विजय अग्रवाल, जे कोऑर्डिनेटर आहेत या वन डे अवेअरनेस प्रोग्रामचे, ते याचा रिपोर्ट आपल्यासमोर सादर करतील. थँक्यू सर. मला आज हा रिपोर्ट प्रेझेंट करताना फार आनंद होत आहे. त्या अगोदर सुद्धा मला हे सांगायचं आहे की मला जे काही सांगायचं होतं ते मी पार विसरलो आहे. कारण जेव्हा मी फीडबॅक ऐकलं आणि उत्कृष्ट शब्दात चिंचमलातपुरे मॅडम किंवा बाकीच्या लोकांनी काय किती चांगल्या प्रकारे सांगितलं, तर याच्या सफलतेचं राज आणि यांची मेहनत सगळ्यांची आणि आमच्या टीमची, मला असं वाटत आहे की आज खरंच आम्ही फार म्हणजे सक्सेसफुल झाला असं मला वाटत आहे. पण तरी एक फॉर्मॅलिटी म्हणून मी आजचा रिपोर्ट मांडण्याचा प्रयत्न करतो. पण फीडबॅकमध्ये सुद्धा बऱ्याच लोकांनी आजच्या प्रोग्रामचा रिपोर्ट सुद्धा नरेट केला. माझ्यासाठी तसं फारसं काम काही उरलं नाही, पण तरीही एक फॉर्मॅलिटी म्हणून मी सांगतो की आजच्या वन डे अवेअरनेस प्रोग्राममध्ये जो उद्देश होता की पूर्ण अमरावती रिजनच्या सगळ्या कॉलेजेसमधील प्राचार्य आणि शिक्षक व एक विद्यार्थी यांना इन्व्हाइट करायचं आणि त्या दृष्टिकोनातून अवेअरनेस आणायचं. पण काही लिमिटेशन्स किंवा काही कारणांमुळे आम्ही फोकस हा लक्ष केंद्रित केलं फक्त अमरावती परिघात, सगळ्या ज्या परिघातील जितके कॉलेजेस असतील त्यांना आम्ही प्रिफरेबली आम्ही त्यांना इन्व्हाइट केलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला जो ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स मिळाला, खरंच सांगतो तुम्हाला, कालपर्यंत आम्हाला असं वाटत होतं की काय म्हणजे किती पब्लिक येईल, किती लोक येतील, पण आम्हाला शेवटी हा ऑनलाईन लिंक बंद करावी लागली. आम्हाला हात जोडून सांगावं लागलं की आता आम्ही सगळ्यांना ऑक्युपाय करू शकत नाही. तर हा आलेख मी तुमच्या समोर मांडत आहे. इनफॅक्ट आजच्या ह्या कार्यक्रमाला जवळपास 200च्या वर प्रतिनिधींनी रजिस्ट्रेशन केलं आणि तितक्याच प्रमाणात लोकांनी अटेंड केलं. कारण ह्या हॉलची जी कॅपॅसिटी आहे जवळपास 220 आहे आणि आतापर्यंत हे जवळपास 150-200 लोक कायम म्हणजे इंटरेस्टनी बसलेले आहेत. ही फार मोठी उपलब्धता आहे असं मला वाटते. आणि फक्त हे फिजिकली किंवा ऑफलाईन मोडमध्येच अटेंड करणं सुरू नाही,
तर ऑनलाईन मध्ये सुद्धा आम्ही प्रोव्हिजन केलं होतं. यूट्यूबची लिंक आम्ही पाठवली आणि त्या यूट्यूबच्या लिंकद्वारे मला असं वाटते की जितका अपेक्षेच्या बाहेर मला वाटते बरेचसे लोक अटेंड करत आहेत आणि त्यांना सुद्धा त्यांच्या आयडियाज किंवा त्यांना त्यांचं ज्ञान वृद्धिंगत होत आहे या कार्यक्रमाद्वारे. तर अशा प्रकारचं हे आयोजन झालेलं आहे असं मला वाटतं. आणि जसं या कार्यक्रमामध्ये 3 फेजेसमध्ये कार्यक्रम झाला होता की इनॉग्रल सेशन यामध्ये माननीय ऑनरेबल व्ही.सी. साहेबांनी आपलं मार्गदर्शन सुद्धा केलं आणि आम्हाला इन्स्पायर सुद्धा केलं, प्रोत्साहन मिळालं आणि आमच्यापेक्षा सगळ्यांना सगळे जे उपस्थित असलेले लोक आहेत त्यांना बरंचसं नॉलेज मला वाटतं की विद्यापीठांनी काय द्यावं आणि विद्यापीठांनी अवेअरनेस करावं. कारण हा प्रोग्रामच DCP आणि कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग इन असोसिएशन विथ संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी यांच्या माध्यमातून होणार होता आणि तो झाला. आणि विद्यापीठ यांनी आम्हाला खरंच फार जास्त मदत केली आणि त्यामुळे पहिला सेशन जो झाला फार चांगल्या प्रकारे व्ही.सी. साहेबांनी तो प्रेझेंट केला. त्याच्यानंतर सेशन 1 मध्ये गुल्हाने सर यांनी NEP वर आपलं मार्गदर्शन केलं आणि बऱ्याच लोकांना त्याचा फायदा सुद्धा झाला. त्याच्यानंतरचा जो पार्ट होता CBCS मध्ये सुद्धा डॉक्टर मराठे सर यांनी मेनली काही कॉन्ट्रीब्युशन जसं सांगितलं गेलं की CBCS ड्राफ्ट बनवण्यामध्ये सरांचं फार मोठं योगदान होतं आणि ज्या माणसांनी ते बनवलेलं आहे किंवा त्यात कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे त्याच माणसाकडून जर त्या व्यक्तीकडून ती गोष्ट माहिती पडली तर मला वाटतं याच्यापेक्षा सुंदर काय असावं. तर बऱ्याचशा गोष्टीचं इथं उलगडा झाला असेल आणि बऱ्याचशा गोष्टी राहिल्या सुद्धा असतील. कारण हा अवेअरनेस प्रोग्राम होता आणि अवेअरनेसमध्ये आपण एक्सपेक्ट करू शकत नाही की एका दिवसात इतक्या विषयांवर मास्टरी गेन करता येईल असं निश्चितच आमची अपेक्षा नव्हती आणि अवेअरनेसच व्हायला पाहिजे होतं. जे काही तुम्हाला सुपरफिशियल नॉलेज मिळालं असेल मला वाटते की तुम्ही त्यात अभ्यास कराल आणि ते विद्यार्थ्यांना ज्या अपेक्षेने आपण हे ऑर्गनाईज केलं होतं ती अपेक्षा तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तुम्ही हे इम्प्लिमेंट करण्यासाठी एक पायलट रोल प्ले कराल आणि विद्यार्थी आणि शाळेमध्ये कॉलेजेसमध्ये तुम्ही राबवाल. त्याच्यानंतरच ते फार चांगल्या प्रकारे हा कार्यक्रमाचं आयोजन सक्सेसफुल झालं असं आम्ही समजू. आणि अशा प्रकारे हा रिपोर्ट मांडताना मला फार आनंद होत आहे की इतक्या ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स सगळ्यांनी दिलं आणि आजचा हा कार्यक्रम त्याच्यामुळे फार चांगला झाला असं मला वाटते. आणि एवढंच मला रिपोर्ट द्यायचं होतं. थँक्यू सर. धन्यवाद अग्रवाल सर. यानंतर उपस्थित मान्यवरांचे अगदी थोडक्यात मनोगत या ठिकाणी घेऊ. सर्वप्रथम मी आमंत्रित करतो आपल्या अमरावती संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे व्यवस्थापन समितीचे सदस्य श्री SW मानकर साहेब या ठिकाणी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करा. मला असं वाटतं की आजचा जो हा सेमिनार ऑर्गनाईज केला आहे HVPMच्या इंजिनिअरिंग कॉलेज आणि विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमानाने, तर हा सेमिनार म्हणजे हा जो एक दिवसाचा वर्कशॉप होता तो अत्यंत फलदायी ठरलेला आहे. कारण मी इथे जेव्हा आलो तेव्हा माझे काही नॅशनल एज्युकेशन पॉलिसीवर इतका जास्त अभ्यास नव्हता आणि अजूनही नाही आहे. पण आज जेव्हा मी प्रत्यक्ष मराठी सरांना ऐकलं, गुल्हाने सरांना ऐकलं आणि आपले VC, आम्ही तर त्यांना एकदम रजनीकांत सारखा एक रोल म्हणून पाहतो, रोल मॉडेल म्हणून पाहतो नेहमी त्यांना मी आज सांगितले की तुमचे दोन्ही भाषण ज्याविषयी तुम्ही विद्यापीठात पहिल्यांदा भाषण दिलं आणि आजचं भाषण, दोन्ही भाषण माझ्याकडे रेकॉर्ड आहे VCंचे. त्याच्यामुळं त्यांच्या भाषणातला जो आणि एकंदरीत त्यांच्या ज्या कल्पना आहे त्या कल्पना मला असं वाटतं की भारताला एक विश्वगुरू आपण जो म्हणतो की भारत हा एक विश्वगुरू आहे. जर आपण खरोखरच नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला जर इम्प्लिमेंट केलं, कारण की कुठलीही पॉलिसी ही तोपर्यंत पॉलिसी राहील जोपर्यंत त्याला आपण इम्प्लिमेंट करत नाही. त्याला इम्प्लिमेंट करायला खूप प्रयत्न लागतील. आपण आताही हे म्हणू शकत नाही की ही पॉलिसी 1-2 वर्षानंतर किंवा 3 वर्षानंतर खरोखरच ती प्रत्यक्षात येईल, कारण की वेळ काय बदलणार काही सांगता येत नाही. कारण की जोपर्यंत आपण प्रत्यक्षात उतरत नाही, प्रत्यक्षात त्याचा आउटकम घेत नाही, तोपर्यंत काहीच सांगू शकत नाही. आपण आज क्रेडिटवर बोलत आहे, पण खरोखरच क्रेडिट मिळाल्यानंतर, जसं एक ऑडियन्सने प्रश्न विचारला की फर्स्ट सेम झाल्यानंतर जो विद्यार्थी बाहेर पडला तर त्याला डिग्री मिळणार का, त्याला जॉब मिळणार का, तो एम्प्लॉयबल होणार का.
जर आपल्याला खरोखरच जर नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला एक आउटकम द्यायचा आहे, तर मला असं वाटतं की आज शिक्षकांनी खूप जास्त मेहनत घेणं गरजेचं आहे. बाकीच्यांनी सुद्धा सांगितलं, सगळ्या एक्सपर्ट लोकांनी. पण मी जेव्हा काही आर्ट आणि कॉमर्सच्या शिक्षकांच्या काही जेव्हा एक्सप्रेशन पाहिले की खरोखरच नॅशनल एज्युकेशन पॉलिसीला काय करणार, काय कसं होणार आहे, खरोखरच होईल का, एकटा माणूस धावल्याने काही होत असते का कधी, शेवटी सपोर्टही लागतात. पण फक्त असं म्हणून चालणार नाही. जर आपल्याला देशाला विश्वगुरु या पदावर पोहोचवायचं असेल, तर आपल्याला आज खरोखरच सगळ्यांना या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल. धारणी आणि मेळघाट सारख्या जर विद्यार्थी असेल, तर तिथे जसं आलं की कोरकू भाषेचा आपण तिथे ते कोर्सेस चालवू शकतो आणि त्याला फक्त त्या रिजन पुरतच नाही, तर इतर ठिकाणी सुद्धा त्याला त्या कोर्सेसला आपण एक्सपोज करू शकतो, बाकीच्यांना ती संधी उपलब्ध करून देऊ शकतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे, याचं जास्तीत जास्त दायित्व हे बोर्ड ऑफ स्टडीज तर ठरवणारच आहे, पण जास्तीत जास्त दायित्व हे शिक्षकांवर आहे. त्यांनी जर याच्यामध्ये खरोखरच मेहनत घेतली, तसं चौबे सरांनी सांगितलं की शॉवर खाली आल्यानंतरच विद्यार्थी ओला होईल असं नाही झालं पाहिजे. तो शॉवरच्या बाहेर असल्यानंतरही तो आपल्या रेंजमध्ये आला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ आपल्यामध्ये जे स्किल आहे, जो खरा शिक्षक आहे, तो खरा शिक्षक आज जागृत करण्याची वेळ आलेली आहे. आतापर्यंत शिक्षक जागृत नव्हता का? होता, पण तो फक्त मॅकॅलेच्या सिस्टीमने चालवत होता. आतापर्यंत शिक्षक जो होता तो फक्त क्लर्क तयार करत होता. आतापर्यंत आपले अधिकारी बनत आहे. एमपीएससी काय आहे, तर एमपीएससी होऊन आलेले पोरं काय होऊन राहिले, तर रेल्वेची परीक्षा देऊन आले. आतापर्यंत आपण त्याच मानसिकतेमध्ये आहे की आपण एक ट्रॅडिशनल वेनी आपण चाललेलो आहे आणि शिक्षण घेत आहोत. पण एक फर्स्ट सेम किंवा सेकंड सेम किंवा सर्टिफिकेट कोर्स झालेला विद्यार्थी का जॉबवर नाही लागावा? जर त्याच्यामध्ये खरंच क्रेडिट टाकायचं असेल, तर शिक्षकाला पहिले आपल्यामध्ये क्रेडिट टाकणं आवश्यक आहे. म्हणजे शिक्षक जेव्हा क्रेडिट अर्न करणार, तेव्हाच तो विद्यार्थी क्रेडिट अर्न करणार, असं मला काही हरकत नाही. आणि खरंच हा एक दिवसाचा वर्कशॉप माझ्यासाठी तरी हा खूप आउटपुट घेऊन आलेला आहे, कारण की मला बऱ्याचशा गोष्टी या सगळ्या मान्यवर एक्सपर्ट्स करून माहीत पडलेल्या आहे. त्याच्यामुळे मी परत माझ्याकडून तरी NEPचा जास्तीत जास्त अभ्यास करेल, आणखी नॉलेज गेन करेल. आणि मला असं वाटते की हा सेमिनार माझ्याकडून खूप सक्सेसफुल झाला. परत एकदा सगळ्या आयोजकांचे धन्यवाद मानतो आणि इथे माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. Now I would like to call upon Dr. Kherde sir, please. Good evening to all dignitaries on the dais, off the dais, and fellow participants. सकाळी 10:30 वाजतापासून एक लंच ब्रेक वगळता 7.5 तास ऐकणं सोपी गोष्ट नाही. आणि ही शिक्षकांची पहिली परीक्षा या वर्कशॉप म्हणून झाली. त्यामुळे आजपासूनच बदल राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा इथून सुरुवात झाला असं म्हणायला हरकत नाही. आजकाल तर असं झालं की टीचरची कॅपॅसिटी नसते, पण विद्यार्थ्यांची पण मागच्या 2 वर्षात ऑनलाईन एज्युकेशनमुळे 6 तास कंटिन्यू बसण्याची कॅपॅसिटी राहिली नाही. माझे विद्यार्थी मित्र माझ्याशी सहमत असतील. पण विषय खूप मोठा आहे. मी खूप फॉर्च्युनेट आहे. गेले 30 ते 32 वर्ष झाले आम्ही मराठे सरांना फॉलो करतो, एक विद्यार्थी असल्यापासून. आणि मला दुसरा एक विशेष आनंद असा आहे की आजचे VC सर हे माझे बॅचमेट्स, एकाच बॅचचे, एकाच ब्रांचचे, आम्ही सगळे सोबत, एक जुना मित्र आज आपल्या विद्यापीठाचं नेतृत्व करतोय. आणि पुन्हा त्या सगळ्या जुन्या गोष्टी, त्यात मराठे सरांसारखे मार्गदर्शक आणि एक चांगली इकोसिस्टीम, एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला. त्यामुळे आतापर्यंत फक्त NEP वर करत होतो. त्यांनी जे प्लॅटफॉर्म ओपन करून दिले, मी स्वतःच आतापर्यंत 10 ते 15 कॉलेजला जाऊन वेगवेगळे वर्कशॉप्स घेतले. विशेष म्हणजे आपल्या विद्यापीठाव्यतिरिक्त बाहेर मराठवाडा विद्यापीठ, नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी, पुणे युनिव्हर्सिटी आणि मॅक्झिमम इंजिनिअरिंग कॉलेज हाच फोकस घेतला. आता CBCSचा एक नवीन प्लॅटफॉर्म मिळाला. आजपर्यंत विद्यापीठाच्या इतिहासात असं कधी झालं नाही की काही निवडक लोकांची 40 ते 45 लोकांची 12 तास, ऑलमोस्ट 12 तास मॅरेथॉन मीटिंग झाली. आणि 12 तास स्वतः VC साहेब त्या मीटिंगसाठी हजर होते. आणि प्रत्येकाच्या प्रेझेंटेशन नुसार प्रत्येकाला एक एक विषय दिला होता. 21 लोकांचं पॅनल बनवलं होतं. आणि प्रत्येकानंतर ते त्याच्यावर कॉमेंट करून इनपुट देत होते. जर आपल्या लिडरचंच इतकं डेडिकेशन असेल, असं मोटिवेशन असेल, तर ते नक्कीच इन्स्पायरिंग करतं. आणि तुमच्याकडे तर नॉलेज सोर्सच आहे.
जिथे मराठे सर आहे त्यांचा सुद्धा लीड आहे, आम्ही त्याला फॉलोअप करतो. अनेक कमिट्यावर सरांसोबत काम करायचा आनंद मिळाला. एक विद्यार्थ्यापासून ते कलिक पर्यंत सरांनी आम्हाला समावेश करून घेतलं. आणि आजची जी वर्कशॉप आहे हे त्याचं एक फलित आहे. आजचा जो होता ना, हा एक फक्त ओपनिंग सेशन होता. दिस इज एन आय ओपनिंग सेशन जस्ट टू टेल यू की दॅट नाऊ वी हॅव स्टार्टेड द न्यू जर्नी, दॅट्स ऑल. कारण हा जर्नी खूप मोठा आहे. एक 486 पेजचं फक्त ड्राफ्ट आहे. डिटेल अनालिसिस आणि डिटेल रिपोर्ट खूप वेगळे आहे. कितीतरी कमिटी आज NEPच्या यांनी स्टेट लेवलवर बनलेल्या आहेत, त्यांचे अजून आउटपुट्स यायचे आहे. इम्प्लिमेंटेशनला खूप काही चॅलेंजेस आहे. पण जोपर्यंत शिक्षक या नात्याने आपण त्या गोष्टी समजून घेत नाही, म्हणून मी वारंवार विनंती करत होतो की आपला आजचा फोकस हे वर्कशॉप हायर एज्युकेशनचं असल्यामुळे फक्त हायर एज्युकेशनला जरी असेल तरी मी पुन्हा सर्वांना हात जोडून नम्र विनंती करेल की तुम्ही कृपया रिफॉर्म्स इन स्कूल एज्युकेशन हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीचे जरूर वाचा. कारण त्यांनी एक नवीन इन्साइट तुम्हाला मिळेल आणि ती इन्साइट भेटल्यानंतर आपण आपल्या याच्यात काय चेंजेस करू शकतो. एक टीचर म्हणून किंवा तो कोणत्या विद्यापीठाच्या कोणत्या प्राधिकारणीत असेल, BOS वर असेल, अकॅडमिक असेल, त्याचं क्लिअर अंडरस्टँडिंग फार महत्वाचं आहे. आणि आजच्या सेशननी HUPMच्या पूर्ण टीम, दोन्ही कॉलेजच्या संयुक्त विद्यमान आणि विद्यापीठाचा सहभाग, अतिशय सुंदर वर्कशॉप झालं. आणि एक चांगल्या गोष्टीची एक सुरुवात VC साहेबांनी सर्वांना अपील केलं होतं, लगेच सरांनी ते पिकअप केलं आणि आजचा एक सुंदर वर्कशॉप आज इथे पार पडला. मी पुन्हा सर्व HUPMच्या सर्व टीमचं खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो व असेच इनपुट्स या सर्व मान्यवरांनी आपल्याला देत राहाव्या व तुमच्याशी हितगुज साधायची जी संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. धन्यवाद सर. कदाचित या वर्कशॉपच्या पूर्वी आपण ज्यावेळेस नॅशनल एज्युकेशन पॉलिसीबद्दल ऐकतो किंवा मीडियामध्ये सुद्धा जे येते, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजे काय, तर 5-3-3-4 स्कूल एज्युकेशन याच्यावर फोकस. आता हा 5-4-3-3 हा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न, त्याच्यामध्ये येणाऱ्या गोष्टी, व्होकेशनलायझेशन ऑफ एज्युकेशन हा सगळा विषय एकामागे एक येतो. परंतु हायर एज्युकेशनवर चर्चा नाही. हायर एज्युकेशनवर मीडियामध्ये कोणत्याही प्रकारच्या बातम्या नाहीत की हायर एज्युकेशन किती प्रमाणात बदलणार आहे येणाऱ्या काळामध्ये, याच्याबद्दलची चर्चा ही कदाचित फक्त अशा वर्कशॉपच्या माध्यमातूनच होऊन राहिलेली आहे. मीडियाला सुद्धा याच्याबाबत थोडासा पर्यंत जाईल. थोडंसं या प्रसंगानुरूप आलं म्हणून 1-2 मिनिटं सांगतो की आमचं जे डिग्री कॉलेज ऑफ फिजिकल एज्युकेशन आहे 2007 पासून आम्ही ऑटोनॉमस झालो सर. आणि 2007 पासून ऑटोनॉमस झाल्यानंतर सिलेबस फ्रेमिंगची जबाबदारी आमच्याकडे आली आणि आम्ही वेगवेगळे प्रयोग करायला लागलो. आज जे या ठिकाणी आपण फ्लेक्झिबिलिटी इन जे आपलं करिक्युलम म्हणतो, हे 2015 मध्ये आम्ही पहिल्यांदा इम्प्लिमेंट केलं. आमचं जे 2015चं करिक्युलम होतं त्याच्यामध्येच आम्ही काही अभ्यासक्रम आणले. 2017 मध्ये आम्ही स्वयं वगैरेचे अभ्यासक्रम म्हणजे 40% कॉम्पोनंट आमचा आम्ही या पद्धतीचा केला की जो टोटल 100% करिक्युलम पैकी 20% हा ऑनलाईन जे मूक्स कोर्सेस आहेत ते करावे आणि 20%चा कॉम्पोनंट हा आम्ही विद्यार्थ्यासाठी ओपन इलेक्टिव्ह ठेवला. आणि आमचा जो मेथडॉलॉजी आम्ही जी इम्प्लिमेंटेशनची केली, सगळ्यांच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, कदाचित त्याच्यातून एक चांगलं सूत्र आपल्याला सिलेबस डिझायनिंगसाठी मिळेल म्हणून, की त्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्याला सांगितलं ओपन इलेक्टिव्ह आहे म्हणजे विद्यार्थ्याला पाहिजे तो अभ्यासक्रम त्यांनी कोणताही विषय सिलेक्ट करावा. कोणाला म्युझिक आवडेल, कोणाला हिस्ट्री आवडेल, कोणाला जॉग्राफी आवडेल, कोणाला आणखीन संस्कृत आवडेल, कोणताही असो. मग आता या सगळ्या विषयाचे शिक्षक आपल्याकडे नाहीत, मूक मध्ये सगळे अभ्यासक्रम उपलब्ध नाही. मग याच्यावर आम्ही एक सोल्युशन काढलं की आम्ही त्याला सांगितलं, आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला एक मेंटॉर असाइन केला आणि त्या मेंटॉरच्या मदतीने विद्यार्थी आणि मेंटॉर यांनी स्वतःचं सिलेबस स्वतः आधी तयार करावं. म्हणजे त्यांनी 5 युनिटचं सिलेबस आपलं ते तयार करायचे. दॅट सिलेबस इज टू बी सबमिटेड ॲट द स्टार्ट ऑफ द सेशन. आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतः सेल्फ स्टडी मोडमध्ये त्याचा अभ्यास करावा. त्याच्यामध्ये त्याला कोणत्या रिसोर्सेसची गरज असली तर त्याच्यासाठी मेंटॉर आहे. मेंटॉर हा त्या विषयाचा एक्सपर्ट असणार असं नाही.
जर त्याला वाटला तर कोणी दुसरा एक मेंटर तो बाहेरचा सिलेक्ट करू शकत होता. आणि त्याच्यानंतर त्याची परीक्षा आम्ही घेतली. ही परीक्षा त्याचे रिपोर्ट त्यांनी सबमिट करा की व्हॉट ही लर्न इन दॅट सेमिस्टर थ्रू दॅट सब्जेक्ट अँड ही हॅज टू प्रेझेंट द प्रेझेंटेशन, म्हणजे त्यांनी एक सेमिनार द्यावा. अशा प्रकारच्या याच्यातून आम्ही त्याचं इव्हॅल्युएशन करतो. हे 2017चं सर आमचं करिक्युलम आहे. म्हणजे 2015-17 पासून आम्ही या प्रकारच्या गोष्टी आमच्या सिलेबसमध्ये आणू शकलो. आपल्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये जेव्हा ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन्सला प्रमोट केल्या गेलेला आहे, कदाचित याच्या मागची भावना सुद्धा हीच आहे की असे प्रयोग करून आपण आपल्या विद्यार्थ्याला कशा प्रकारे जास्तीत जास्त फ्लेक्झिबिलिटी प्रोव्हाइड करू शकू, हा प्रयत्न आपल्याला करता येईल. तर एक सहज आठवलं म्हणून मी सर या ठिकाणी मांडलं. थोडासा विषयांतर झाला, याबद्दल माफी मागतो. यानंतर मी आमंत्रित करतो चौबे सरांना की त्यांनी आपलं मत या ठिकाणी प्रदर्शित करावं. गुड आफ्टरनून वन एंड ऑल. माँ शारदा के इस प्रांगण में और महानुभाव जो है आद्य संस्थापक इस संस्था के वैराग्य मूर्ति गाड़गे बाबा जी, उसके साथ मेरे इस हाथ पर वीडी सावरकर जी और इस हाथ पर स्वामी विवेकानंद जी, जिन्होंने विश्व में इस ज्ञान के भंडार को सामने रखा, उनको मैं नमन करता हूं. डायस पे उपस्थित सभी मान्यवरगण, उपस्थित प्राचार्य, विद्यार्थीगण सभी, सुबह से जिस प्रयास में हम लगे हैं सीबीसीएस को समझने के, ये एक सफर की शुरुआत है. यात्रा बहुत लंबी है और इसमें संदर्भ भी बदलते जा रहे हैं और हमारे पास में बहुत सारी चीजों को समझना, उसको लागू करना, अपने आप को समझना एक राष्ट्र के रूप में, इस समाज को समझना और चुनौतियों का सामना करना, ये सब चीजें हमारे सामने हैं और इसको हमें बहुत अच्छे से समझ के आगे इस चुनौतियों को झेलना है. इस वक्त हम प्रशंसा के मूड में इसलिए नहीं है कि आने वाली चुनौती जब हम सामने देखते हैं तो वो बहुत बड़ी है. ये हम एक, जिसको हम बोलेंगे अंग्रेजी में कि ट्रेडिशनल से मॉडर्नाइजेशन या न्यू कॉन्टेम्पररी अप्रोच की तरफ बढ़ रहे हैं. साथ में इस चॉइस बेस्ड सिस्टम के, इसमें हमारे लिए बहुत बड़ी चुनौती इसलिए भी है कि हमने सिर्फ मार्क्स को कन्वर्ट नहीं किया है चॉइस में, हमने आवर्स के हिसाब से चॉइस बेस्ड सिस्टम सही मूल्यों के आधार पर लगाई है. तो बहुत सारी चीजें हैं जो आप बहुत ज्यादा सीख चुके हैं और इस संस्था ने एक अच्छा प्लेटफॉर्म खड़ा किया इस डिस्कशन के लिए. आप लोगों ने अपना बहुत महत्वपूर्ण योगदान देके, अपने उपस्थिति देके बहुत ज़्यादा इस कार्यक्रम को जिसको कहेंगे कि उपयोगी बनाया. डिस्कशन से बहुत सारी चीज़ें सामने होती है और ये पहला शायद प्रयास होगा विद्यापीठ के, क्योंकि मैं 2012 से विभिन्न प्राधिकरणों पे हूँ, कि कोई चीज करने के पहले ही हम लोगों में पहुंच गए कि हम ऐसा करना चाहते हैं. ये एक बहुत बड़ा अच्छा प्रयास है. ऐसा नहीं है कि कोई चीज आ गई है और उसके बाद में उसका क्रियान्वयन के वक्त उसको लोगों से समझाया जा रहा है. हम पहले से ये तैयारी कर रहे हैं कि हम पूरे क्षमता के साथ में सीबीसीएस सिस्टम को लागू करें और सब लोगों को पहले ही इसके बारे में जानकारी हो. ये प्रयास इस संस्था के माध्यम से विद्यापीठ को भी इस बात का एहसास है कि इस संस्था ने एक बहुत बड़ा योगदान दिया है. इस चर्चा को सम्मिलित करके, लोगों को आपस में बुला के, लोगों में इस बात को पहुंचा के कि जो होने वाला है उसको सफलता का कैसे हम अभी से प्रयास करके ये. तो ये सीबीसीएस सिस्टम सही में बहुत अद्भुत तो है ही, लेकिन ये विद्यार्थियों के विभिन्न आयामों को नई दिशा देने का भी कार्य करेगी. समाज बना रहे इसके लिए जरूरी है कि हम सिर्फ उसके नए नए सफलता, उसके नए नए आयामों को ढूंढते रहें और उसको हम समाज तक पहुंचाते रहे और इन चीजों को लोगों तक पहुंचाने का बहुत प्रयास करेंगे. तो आप लोग ऑलरेडी हैं, मुझे तो ज्यादा पता नहीं है, आपके आर्किटेक्ट आपके साथ में हैं इस सीबीसीएस पैटर्न के. आप लोगों ने अमूल्य योगदान दिया विद्यापीठ की ओर से. सचमुच ये प्रशंसनीय बात है कि इस संस्था, जो कि अपने आप में 1913 से शुरू होकर जिन्होंने इतना किया, हम इसको, इस संस्था को अपने एक पार्टनर या अपने विशेष रूप से सहयोगी के रूप में देखते हैं. उसके लिए मैं आभार व्यक्त करता हूं विद्यापीठ की ओर से.
आप लोगों ने योगदान दिया इस सीबीसीएस में, और अपेक्षा भी करता हूं कि आने वाले चुनौतियों में आप इन सब चीजों को बहुत अच्छे से योगदान देके सफल बनाने का प्रयास करें, क्योंकि जितनी अच्छी स्कीम है उसमें छुपे बहुत ज्यादा, जिसको हम कहेंगे कि कुछ पहलू भी है जो अगर फेल हो गए तो शायद हम इस चीज में ऐसे जगह पे पहुंच जाए जहां से वापस आना संभव नहीं है, क्योंकि इसमें बहुत सारी चीजें ऐसी भी है कि जहां पे जिसको हम करेंगे कि पहले ही व्यापारीकरण के दौर में चाहे नई संभावना है और वो नई संभावनाओं को गलत रूप से लोगों ने उसको एनकैश किया, तो इस स्कीम में बहुत सारे अच्छे बुरे दोनों पहलू हैं, लेकिन मुझे विश्वास है कि हम लोग अपने कमिटमेंट, अपने डिवोशन, अपने ऑनेस्टी के दौर पे इसे जीत लेंगे। सफर लंबा है, लेकिन मुझे ऐसा लगता है कि संभावनाएं हमको जब मिली है तो उसे सफलता में बदलने का प्रयास करने की क्षमताएं भी भगवान ने हमको दे देगा। जैसा आप देख रहे हैं, जैसा हमने देखा भी है, हर चुनौती का सामना करके हम आगे आए हैं, आगे भी आगे जाएंगे। सर ने जो किया था वाली बात को मैं अच्छे से पूरा करना चाहूंगा कि इन यादों को अपने दिलों में बरकरार रखिए, सितारों को अपने आंखों में महफूज रखिए। दूर ही दूर तक रात ही रात होंगी, मुसाफिर है आप भी, मुसाफिर है हम भी, फिर कहीं किसी रोज मुलाकात होंगी। धन्यवाद। Now, at last but not least, I would like to call upon Dr. Gurde Madam for her opinion. Thank you, sir. Honorable Dias, Convener Dr. Marathe sir, Principal Deshpande sir, Upadhyay sir, Mankar sir, Dr. Chobe, Dr. Khede, of the Dias, all the teachers and this is the brainstorming session regarding to the two concept, that is National Education Policy 2020 and choice-based credit system. Firstly, I would like to congratulate Dr. Marathe sir and his HVPM team for organizing such a wonderful session, this workshop for all the stakeholders, because it is the need of the hour to discuss all this, because there are, as said by Dr. Chobe, that there are challenges, but we must overcome the challenges. We must cope up these challenges. So the main challenge in front of the university now is, under the leadership of Dr. Professor Honorable Vice-Chancellor Sir, Dr. Malkhede Sir, and I would like to tell you that on the driver's seat, Dr. Marathe Sir is with us, with all 4 deans. And Sir is driving this concept, choice-based credit system. And under his leadership, we are working on this choice-based credit system. This is the teaching and learning process, because many concepts, as said by, feedback given by the teachers and students, that many concepts, even we are learning when we are teaching the students. So in that same way, today we learned many things in this workshop. So the process of this CBCS is that main challenge before the stakeholders is that in the month of July, this CBCS will be implemented, and for that it has this scheme. At present, scheme has been framed, and this scheme will go in front of the academic council. After then, again it will come before board of studies. Then the syllabus curriculum content will be developed, and then again it will go for the approval before academic council, and then
it will be go in front of management council and then it will be implemented. So it's a long process, but in the month or 1.5 month, all the stakeholders have to work in marathon race. So there is a great challenge. So all the stakeholders are important in this process. मैं भी 2 पंक्तियां यहाँ कहना चाहूंगी। जैसे चौबे सर ने कहा है, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवा बनता गया। तो ऐसे ही हम एक एक करके मिलके ये प्रॉब्लम जो चैलेंजेस है हम फेस करेंगे, सॉल्यूशन ढूंढते रहेंगे। सो आई एम वेरी मच थैंकफुल to this organization for giving me this opportunity. Thank you very much. Thank you, madam. Now at the last, I would like to call Dr. Vijay Agrawal for vote of thanks. गुड आफ्टरनून एवरीवन। आई होप आप लोग सब एनर्जेटिक, सब अब ज्ञान संपन्न हो चुके हैं, ऐसा मुझे लग रहा है। आज का इस कार्यक्रम के वोट ऑफ थैंक्स को प्रपोज करने के लिए मुझे आदेश दिया गया है। मुझे इस बात का डर लग रहा है कहीं कोई नाम न छूट जाए, क्योंकि जब कोई प्रोग्राम होता है और इस लेवल का होता है, इसको सक्सेस करने के लिए केवल व्यक्ति नहीं, बहुत सारी संस्थाएं मदद करती है, जैसे कि SGBAU और वेरी 11th आवर पर सिपना कॉलेज के प्राचार्य डॉक्टर श्री संजय जी खेरडे ने साहब ने भी हमें मदद की है। ऐसे बहुत सारे अनगिनत नाम हैं जिनको मैं शायद कोट न कर पाऊं, लेकिन मैं शुरुआत में ही सभी को नमन करता हूं और सभी के जो योगदान है उसको अप्रिशिएट करना चाहता हूं। हो सकता है मैं कुछ नाम गिनाऊं या कुछ डेजिग्नेशन गिनाऊं, हो सकता है कुछ नाम छूट जाए, लेकिन उनका कंट्रीब्यूशन बहुत महत्वपूर्ण है। जैसे कि कहा गया है कि इस वनडे प्रोग्राम में जो शुरुआत ओपनिंग बैटिंग वीसी साहब ने जो काफी अच्छी तरीके से की, मुझे लगता है कि शायद सेंचुरी नहीं डबल सेंचुरी लगा दी उन्होंने, और जो जान फूकी है, इंस्पिरेशन डाला है ये पूरे प्रोग्राम में, वो शुरुआत उन्हीं से हुई है। उसके बाद जो लोगों ने, जो पार्टिसिपेंट्स ने जितना रिस्पांस दिया वो भी काबिले तारीफ है। और इतने काफी वर्स्ट सिचुएशन साहब ने जो अपना योगदान दिया, मैं उनके प्रति अपना धन्यवाद व्यक्त करता हूं। DCPE और इंजीनियरिंग की और HUPM की ओर से उन्होंने इतना वक्त दिया और काफी देर तक वो उपलब्ध रहे, इसलिए मैं उनका स्पेशली धन्यवाद व्यक्त करता हूं। साथ ही फैकल्टीज, डीन ऑफ ऑल फैकल्टीज, जैसे साइंस, ह्यूमैनिटीज और इंटरडिसिप्लिनरी, ये सभी फैकल्टीज लोग, ये डीन साक्षात यहाँ पर मौजूद रहे और मॉर्निंग 10 बजे से लेकर तो अभी तक वो लोग अपना कंट्रीब्यूशन देते रहे। सही में इनका भी जो योगदान है वो अमूल्य है। मैं उनको भी प्रणाम करता हूं और उनके लिए भी अपना वोट ऑफ थैंक्स कन्वे करता हूं। और उसके बाद जैसे सेशन 1 में हमारे डॉक्टर गजानन जी गुला ने, इन्होंने NEP पर कुछ मार्गदर्शन किया और इतने व्यस्त कार्यक्रम के बावजूद भी वो लोग डॉक्टर गजानन गुलानी जी उपस्थित रहे और उनको जल्दी जाना था, कुछ सरकारी गवर्नमेंट का कार्यक्रम था, फिर भी वो अपना पूरा वक्त दिया उन्होंने, उनके प्रति मैं धन्यवाद व्यक्त करता हूं। उसके बाद डॉक्टर AB मराठे सर, ये तो इन हाउस है पर फिर भी इन्होंने जो योगदान और पूरे कार्यक्रम की जान मराठे साहब है, और उन्होंने जो कंट्रीब्यूशन किया, मैं उनके लिए उनके प्रति धन्यवाद व्यक्त करता हूं। और साथ ही में जैसे पैनल डिस्कशन, सब लोगों से मुझे फीडबैक ऐसे मिल रहा है कि ये पूरे कार्यक्रम की जान पैनल डिस्कशन के अंदर जो ज्ञान की गंगोत्री बह रही थी, ऐसा मानो लग रहा था कि जैसे सारे चीजों का आंसर, ऐसा मुझे नहीं लगा कि कोई आंसर एड्रेस नहीं हुआ। जो पूछा गया उसको हाईएस्ट प्रायोरिटी पर लेकर सभी
पैनलिस्ट ने अपनी ओर से जवाब देने की कोशिश की। मैं स्पेशली थैंक्स खेरडे सर का भी करना चाहूंगा, उनको 11th आवर पर, क्योंकि कुछ डीन्स कुछ उनके प्रॉब्लम्स की वजह से आ नहीं पाए और उनकी इच्छा होते भी कुछ अटेंड नहीं कर पाए, लेकिन खेरडे साहब ने हमें उसी 11th आवर पर हाँ कहकर इस कार्यक्रम की शोभा बढ़ाई। इसीलिए मैं खेरडे सर, चौबे साहब, गुर्दे मैडम, देशपांडे सर, जो मॉडरेशन किया इन्होंने, जिस तरह से कंडक्ट किया प्रोग्राम, कहते हैं ना कि जो सब कुछ रहता है, दो छोर रहते हैं, उसको एक साथ नहीं मिलाना। जैसे पार्टिसिपेंट्स और जैसे ज्ञान महर्षि, उनके साथ में एक सुंदर सा मेल कराना सर ने काफी उम्दा तरीके से किया है। मैं उनके प्रति अपना धन्यवाद व्यक्त करता हूं। और ये सब के पीछे हमें डॉक्टर उपाध्याय सर का काफी योगदान मिला, और इन्होंने मुझे हर वक्त ये कहते थे, सर आप मुझे सिर्फ कॉल कीजिए, जब भी आप चाहे, जहां चाहिए मुझे बताइए, आने के लिए मैं तैयार हूं। हर वक्त वो अवेलेबल रहे। मराठे साहब भी हर वक्त कहाँ जाना है, क्या करना है, बस वो कहते रहे। मैं तो सिर्फ एक माध्यम रहा, एक क्लरिकल जॉब जैसा करता रहा, लेकिन सही में जो मार्गदर्शन मिला इन दोनों की ओर से मुझे मिला। और साथ ही जो मैनेजमेंट है, मैनेजमेंट हमारी जो हर वक्त हर अच्छी चीज के लिए, सोशल वर्क के लिए और एजुकेशन फील्ड में बदलाव हो रहा है, इस चीज को अपना लीडरशिप अपनी लेकर उन्होंने इस कार्यक्रम का आयोजन करने के लिए हमें परमिशन दी और सारा इंफ्रास्ट्रक्चर अवेलेबल कराए। उसी के साथ महत्वपूर्ण जो रहा, मैनेजमेंट काउंसिल के मेंबर डॉक्टर मानकर साहब, जो इंटायर डे पूरा अवेलेबल रहे और साथ में उन्होंने काफी अच्छे तरीके से फीडबैक दिया, हमें काफी आनंद हुआ मिला। और उसके बाद मैं हमारे प्रिंसिपल डीसीपी और सीओईटी के डॉक्टर मराठे सर और डॉक्टर उपाध्याय सर, इन्होंने जो मार्गदर्शन और सब जिस तरह से हमें ये ड्राइविंग सीट पर बैठकर हमें अच्छे जो हमारा मंजिल थी वहां तक लेके गए, उसके लिए मैं उनका धन्यवाद व्यक्त करता हूं। साथ ही बाहर के जो पार्टिसिपेंट्स आए, जो टीचर, प्रोफेसर, प्रिंसिपल सर्स, मुझे आश्चर्य है कि इतने व्यस्त कार्यक्रम के बावजूद भी 3 मैडम, चिंचमलातपुरे मैडम और खेरडे साहब, डीटी इंगोले सर, ये पूरे वक्त मौजूद रहे और इनका मार्गदर्शन और हर चीज के अंदर उनका कंट्रीब्यूशन रहा। मैडम, स्पेशल थैंक्स टू ऑल सर, आप लोगों ने बहुत ज्यादा अच्छा कंट्रीब्यूशन दिया। और उसके बाद में मैं निश्चित रूप से भूलना नहीं चाहूंगा, ये मैं चाहता हूं कि ये मैं अपने मुंह से कहूं कि जो डीसीपी के फैकल्टीज और इंजीनियरिंग की फैकल्टी, क्योंकि हर प्रोग्राम को सक्सेस करने के लिए शायद डे नाइट कम पड़े, लेकिन ये काफी 7-8 दिन से कार्यक्रम चल रहा है और इस कार्यक्रम की प्रिपरेशन चल रही है। इसके लिए सब लोगों ने अथक प्रयास किया और इस कार्यक्रम को मूर्त रूप दिया। और इसी के साथ पार्टिसिपेंट्स तो है ही, और जो विद्यार्थीगण है, क्योंकि सब हम स्टेक होल्डर लेना चाहते थे इसमें, तो विद्यार्थियों ने भी उत्स्फूर्त होकर इसमें सहभाग लिया और इस कार्यक्रम की शोभा बढ़ाई और इस तरह से ये कार्यक्रम को सक्सेसफुल बनाया। जिस तरह ये पैनलिस्ट लोगों ने कुछ शेर कहे हैं, मुझे लगता है इसका कार्यक्रम का अंत भी शायद शेर से ही हो तो काफी अच्छा होगा। क्योंकि मैं सर, ये आज जो लोग उपस्थित रहे, दिन भर इन लोगों ने, मैंने ये चर्निंग हुआ पूरा दिन भर कि ये एनईपी क्या है, ये क्या है, वो क्या है, और लोग वो जो शायद आप लोगों को अश्योर करना चाहता हूं मैं, ना पूछिए कि मेरी मंजिल किधर है, ना पूछिए कि मेरी मंजिल कहां है, अभी तो सफर का इरादा किया है, बहुत दूर जाऊंगा अहले चमन से, मैंने तुमसे नहीं खुद से वादा किया है, मैंने तुमसे नहीं खुद से वादा किया है। मैं आप सभी स्टेक होल्डर मीन्स जो अथॉरिटी ये चेयर में बैठे हैं, उन लोगों को आश्वस्त करना चाहता हूं, आप जो सपनों का एसजीपीयू देखना चाहते हैं, निश्चित रूप से हम प्राध्यापक और विद्यार्थी लोग इसको मूर्त रूप देने की कोशिश करेंगे। और ऐसा लगता है कि शायद कुछ नाम छूट गए होंगे, मैं अभी से क्षमा प्रार्थी हूँ, कुछ नाम छूट गए होंगे तो मुझे माफ कर दीजिए। और इस वोट ऑफ थैंक्स के बाद इसी को कंटिन्यू करते हुए मैं राष्ट्रगीत के लिए डॉक्टर विजय पांडे जी को आमंत्रित करना चाहता हूं कि वो प्रेजेंट करे राष्ट्रगीत, और उसके बाद कार्यक्रम का समारोह होगा। मैनेजमेंट, सॉरी सर। राष्ट्रगान होगा।
1 2 जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे भारत माता की भारत माता की भारत माता की। जाते जाते मैं भी एक शेर कर देता हूँ। फूलों में फूलो आप, झूलों में झूलो आप, फूलों में फूलो आप, झूलों में झूलो आप, दिल की यही आरज़ू है, इस कार्यक्रम को न भूलो आप, न भूलो आप। थैंक यू वेरी मच। हैव ए गुड नाइट, शबा कर, शुभ रात्रि। थैंक यू वेरी मच।